आपली भूमिका मांडतायत, आपापली भूमिका स्पष्ट करण्यासाठी इकडे येत आहे। आंदोलकांवर जी दडपशाही सुरू आहे ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे की कशा पद्धतीने ही दडपशाही सुरू आहे। या सगळ्या गोष्टी होत असताना काही आंदोलकांना अटक पण झालेली आहे, काल अटक झालेली आहे, आज काही गोष्टी होण्याची शक्यता आहे। पण या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण एक विकासात्मक बाबीमध्ये वाटचाल म्हणून आपण जेव्हा मांडतो, कोकणवासियांसमोर मांडतो, त्यावेळेस या सगळ्या गोष्टीमध्ये ही दडपशाही, पोलिसांचं एक कशा पद्धतीने ते ही आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतात, या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने होतात याचंही मूल्यमापन सामान्य जनता करत असते, आमचे कोकणवासी करत असतात। त्यामुळं कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आज होत आहेत, कशा पद्धतीने हे लोक कोकणवासियांना कन्व्हिन्स करतायत, कशा पद्धतीनं प्रकल्पाचे जे काही उद्दिष्ट असतील ते सांगतायत, किंवा प्रकल्पवासीय जे प्रकल्पाला विरोध करणारे लोक आहेत ते कसे या राजकारण्यांना आपली भूमिका समजून सांगतायत, या सगळ्या गोष्टीवर आज दिवसभरातल्या घडामोडीवर या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत। आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरेंना इकडे येण्यासंदर्भात त्यांनी घोषणा, दौरा जाहीर केला, या सगळ्या दौऱ्यामध्ये त्यांनी पूर्णपणे या सगळ्या लोकांशी बोलणार सांगितलं। जसं की सांगितलं जातं की बारसूची जागाच उद्धव ठाकरेंनी सुचवली होती, पण त्या संदर्भातली जे काही पुढचं जे स्पष्टीकरण आहे, कशा पद्धतीने आज मग ते का विरोध करतायत किंवा कोकणवासियांशी का बोलतायत, या सगळ्या गोष्टीवर त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागेल, त्यांना बोलावं लागेल। या सगळ्या गोष्टीवर त्यांना जे काही प्रकल्प विरोधी लोक असतील त्यांच्याशी बोलावं लागेल किंवा प्रकल्प समर्थक असतील त्यांच्याशी बोलावं लागेल। या सगळ्या गोष्टीवर प्रत्येक राजकारण्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे। एक चांगली गोष्ट आहे की आज दिवसभरात सगळेच राजकारणी तिकडे येत आहेत आणि सगळ्यांनाच आपली भूमिका स्पष्ट करायला लागणार आहे। नक्कीच, आणि ही चांगली संधी आहे आता विरोधक असतील किंवा समर्थक असतील आपली बाजू मांडण्याची, आणि नेमक्यांची भूमिका काय आहे हे नेमकं स्पष्ट करा हे त्यांना सांगू शकतील। आणि आता पाहूयात आमदार राजन साळवी यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे। काय म्हणतात राजन साळवी? तर ही दृश्य होती उद्धव ठाकरे यांच्या आगमनाची। हेलिकॉप्टरनं त्यांचं आगमन झालेलं होतं आणि आपण राजन साळवींची प्रतिक्रिया जाणून घेणारच आहोत। पण आता काही महत्त्वाच्या मुद्द्यांना सुद्धा स्पर्श करणं गरजेचं आहे यावेळी, कारण एकीकडे उद्धव ठाकरे बारसूत दाखल झालेले आहेत, तर दुसरीकडे समर्थनार्थ भाजपचा मोर्चा निघणार आहे, शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे। त्यामुळे या ठिकाणी सुद्धा अनेकांचं लक्ष लागलंय, कारण एकीकडे विरोध हा तीव्र होता। गेल्या कालच आपण पाहिलं 3 दिवस जे आंदोलन झालं ते मोठ्या प्रमाणावर झालं, आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मोठा संघर्ष इथं घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं। अगदी महिलांनी स्वतः रस्त्यावर झोपून देत पोलिसांच्या गाड्या अडवल्या होत्या। तर त्यानंतर माती सॉइल अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया आली आहे, जाणून घेऊया। उद्धव ठाकरे बारसूच्या प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांना भेट देणार आहेत, जे विरोधी ग्रामस्थ आहेत त्यांची भेट घेणार आहे, काय सांगाल? बिलकुल, बारसूचा हा जो प्रकल्प आहे रिफायनरीचा जनतेच्या मनाविरुद्ध झाला नाही पाहिजे, आणि त्यामुळे जनतेच्या भावना समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आता काही मिनिटात या ठिकाणी येत आहेत। फक्त काही लोक बळजबरीने अशा पद्धतीनं प्रकल्प लादण्याचा प्रयत्न करत असतील, धाकदपटशा करत असतील, हुकुमशाही करत असतील, बेबंदशाही करत असतील, तर मला वाटतं त्याचा विरोध केलाच पाहिजे। आज पोलिसांनी लाठीमार इथं केलेला आहे, कित्येक लोकांना गावबंदी, तालुकाबंदी, जिल्हाबंदी केलेला आहे। वाटतं हे चालू काय या महाराष्ट्रामध्ये? अशा पद्धतीनं तुम्ही तडीपाऱ्या करून जमावबंदी। तर हे होते अंबादास दानवे, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे। थेट अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला आहे की उद्धव
ठाकरे हे दाखल होतील काही वेळातच आणि त्यानंतर ते विरोधकांना भेटणार आहे, त्यांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर दुसरीकडे आमदार राजन साहेब यांची प्रतिक्रिया आली आहे, जाणून घेऊया. ट्विट देखील केलं होतं, त्याच्यावरनं प्रचंड वाद देखील निर्माण झाला होता. राजापूर तालुक्याच्या जिल्ह्याच्या सर्वांनी व्हावं अशा प्रकारची माझी भूमिका मी आधी मांडली होती. आपण त्या ग्रामस्थांचा त्या ठिकाणी विरोध आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याला अनुसरून निश्चितपणे शिवसेना पक्षप्रमुख आम्हाला आदेशाप्रमाणे मी याच्या पुढे भविष्यामध्ये काम करणारी माझी भूमिका आहे. तुमचं मत काय म्हणजे तुम्ही प्रकल्पाला मी आपल्या प्रथम सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये 370 गावं आहेत. ज्या गावामध्ये विरोध आहे तो विरोध आहेच. ज्या गावाला लोकांचा प्रकल्पावाशी इच्छा आहे अशा तऱ्हेचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर ते उद्धव साहेबांना तेही ज्ञात आहे. मी सांगायची आवश्यकता नाही, त्याच्या आधी सांगितलेलं सुद्धा अनेक लोकांनी आहे. परंतु आज रोजी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे प्रशासनाने परवा भूमिका घेतली, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने लाठीचार्ज घेतला, त्या पद्धतीने त्या अष्टदूर फोडला, त्या वेदना ते दुःख निश्चितपणे आम्हा मंडळींना आहे. आणि म्हणून स्थानिक जनतेला काय पाहिजे ही भूमिका शिवसेना पक्षप्रमुख नक्की घेतील, आम्हाला विश्वास आहे. राजन साहेब, मला एक विचारायचं आहे की तुमच्या भूमिकेत काही बदल झालाय का? की निश्चितपणे मी तुम्हाला काय सांगितलं, तुमच्या भूमिकेवर मी तुम्हाला ठाम आहात का की प्रकल्प झाला पाहिजे? मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं, शेवटी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे माझं दैवत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे माझं सर्वस्व आहे आणि त्यांचा मी एक शिवसैनिक म्हणून कार्यकर्ता आहे. त्यांनी जो आदेश दिलेला आहे आणि आदेश भविष्यात देतील त्या आदेशाचं पालन करणं माझं कर्तव्य आहे. पण आता विरोधकांना भेटणार आहेत तर समर्थकांना देखील काही भेटणार आहे? विरोधकांना भेटणार ही वस्तुस्थिती आहे. समर्थकांना भेटणार नाही भेटणार हे काय मला माहिती नाही आहे. पण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणे माझं आद्य कर्तव्य राहील. धन्यवाद. गेल्या 8 दिवसापूर्वी येऊन बघेन आणि त्याप्रमाणे उद्धवजी या ठिकाणी येत आहेत. खरं तर समर्थनार्थ जे आज नारायण राणे मोर्चा काढणार म्हणून सांगतायत, त्यांनी खरं तर त्यांची तेवढी हिंमत असेल तर त्यांनी तिथल्या प्रकल्पग्रस्तांना भेटलं पाहिजे. त्यांनी हिंमत दाखवली पाहिजे की त्या बारसूतील प्रकल्पग्रस्तांना भेटून आपली भूमिका काय आहे ती त्यांच्या सांगण्याची हिंमत त्यांना नाही, कारण त्यांना माहिती. ते आमदार वैभव नाईक आणि ठाकरे गटाचे आमदार राजन साहेबी. तर राजन साहेब यांनी अशी माहिती दिलेली आहे की आपली भूमिका जी आहे, जे आता उद्धव ठाकरे आदेश देतील त्याप्रमाणेच असेल असं त्यांनी सांगितलं. पण गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की राजन साहेबी हे समर्थन देत होते कोकणातल्या रोजगाराच्या मुद्द्यावरून. त्यांनी आपलं समर्थन असल्याची भूमिका मांडली होती. 3 दिवस हे आंदोलन सुरू होतं आणि राजन साहेबांची भूमिका स्पष्टपणे समोर येत नव्हती. दुसरीकडे खासदार होते, त्यानंतर स्वतः ट्विट करत राजन साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मात्र आता उद्धव ठाकरे येत आहेत तर राजन साहेबी हे उद्धव ठाकरेंसोबत असणार आहेत. ते जसा आदेश देतील त्याप्रमाणेच वागणार आहेत. आणि आता ते सुद्धा म्हणालेत की आता रिफायनरीला विरोध आहे असं दिसतंय, असं सुद्धा ते म्हणतायत. त्यामुळे आता त्यांची भूमिका नेमकी कशी असेल, आजच्या दौऱ्यामधून अनेक गोष्टी या स्पष्ट होणार आहेत. तर या मुद्द्यावर बोलणं फार गरजेचं आहे, कारण जेव्हा ठाकरे गटाचे अनेक नेते मंडळी असतील, स्वतः खासदार असतील किंवा उद्धव ठाकरे सुद्धा असतील, ते विरोध करताना मात्र दुसरीकडे राजन साहेबी हे समर्थन देत होते आणि भाजपकडून राजन साहेबींचं कौतुक सुद्धा केलं जात होतं. नारायण राणे असतील, उद्योगमंत्री उदय सामंत असतील आणि अनेक नेते मंडळी असतील, ते थेट सांगत होते की बघा राजन साहेबी हे समर्थन देत आहेत, त्यांचं कौतुक करायला हवं. हा मुद्दा आता उद्धव ठाकरे कधी समजून घेणार आहेत. मात्र आता जर आपण ती प्रतिक्रिया पाहिली तर थोडीशी विसंगत वाटते. त्यांच्या अगोदरची भूमिका आणि आताची प्रतिक्रिया त्यांची, किंवा भूमिकाच म्हणू शकतो आपण. तर याविषयी काय सांगाल? जुली, या संपूर्ण प्रश्नाचं उत्तर एकच आहे की राजकारण्यांचं या प्रकल्पासंदर्भात तळ्यात मळ्यात सुरू आहे. हो, जसं की आपण सुरुवातीला पाहिलं, सुरुवातीला राणेसाहेब पण या सगळ्या प्रकल्पाच्या विरोधात होते. आता शिवसेनेच्या माजी मुख्यमंत्र्यांनीच उद्धव ठाकरेंनीच बारसूची जागा सुचवली आणि आज त्याच ठिकाणी ते या संदर्भात विरोध करण्यासाठी आलेले आहेत. जशी की राजन साळवींचं तू सांगितलंस की ते काही दिवसापूर्वी प्रकल्पाच्या अगदी बाजूनं भूमिका मांडत होते आणि आता त्यांनी भूमिका बदलली आहे. या सगळ्या गोष्टी कशा आहेत की राजकारण्यांचं तळ्यात मळ्यात सुरू आहे, सोयीनं भूमिका सगळ्या सुरू आहेत. पण या सगळ्या गोष्टींमध्ये पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की या राजकारण्यांचे ज्या कोकणवासियांच्या जीवावर तुम्ही मोठे झालात, राजकारणामध्ये मोठी पदं मिळवलीत, तर त्या लोकांची थेट तुम्हाला संपर्क साधता आला पाहिजे. तुम्ही संवाद साधू शकता का? तुम्ही संवाद साधू शकत नाही. या लोकांचं म्हणणं काय आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकत नाही. त्यामुळं तुम्हाला त्यांचं निश्चित म्हणणं काय आहे हे एकतर कळत नाहीये.
किंवा दुसरी गोष्ट तुम्ही सुईची भूमिका घेताय. या दोन गोष्टीपैकी एक कुठेतरी गोष्ट इथे 100% लागू पडते. आज कोकण साधने आपण जे काही एक विशेष संपादकीय लिहिलेलं आहे यामध्ये हीच गोष्ट मांडलेली आहे की आपण ज्या कोकणवासियांच्या जीवावर मोठे झालो त्यांचं नेमकं कशा पद्धतीने या संदर्भातलं म्हणणं आहे, काय त्यांना अपेक्षित आहे, कशा पद्धतीने त्यांना या प्रकल्पासंदर्भातली भूमिका त्यांची आहे ती जाणून घेणं फार गरजेचं असतं. आणि ह्या गोष्टी जर राजकारण्यांनी जाणून न घेता आपल्या सोयीने अशा भूमिका बदलत राहिल्या तर त्या गोष्टी कुठेतरी संशयास्पद असतात, कुठेतरी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मार्ग ठरतात. ठीक आहे, आता या सगळ्या गोष्टी प्रकल्प एक दुसरी गोष्ट अशी आहे की प्रकल्प कोकणात येतात आणि ते जातात अशी एक धारणा निर्माण झालेली आहे. काही त्याला इतिहास पण आहे तसा. अनेक मोठे प्रकल्प आले आणि ते होऊ शकले नाही तिकडे या गोष्टीमुळे. परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना सोशल मीडियावर जो काही या संदर्भातल्या आपल्या पूर्ण कोकणवासियांचा जो काही टाहो आहे सुरू, ज्या पद्धतीनं आम्हाला कुठले प्रकल्प हवेत, कशा पद्धतीने या गोष्टी व्हायला पाहिजेत, तर त्यांची एक धारणा आहे, त्यांची एक अपेक्षा आहे, त्यांची एक आशा आहे. याचा कोणी विचार करतंय का? याचा कोणी विचार करत नाहीये. पण राजकारणी आपल्या सोयीने ह्या भूमिका मांडतात. आता आपण सर यावर आपण बोलणारच आहोत, पण त्याचबरोबर एक महत्त्वाची अपडेट येते की पोलिसांनी पत्रकारांना रोखल्याची माहिती समोर आलेली आहे आणि ते आपण लाईव्ह थेट पाहणार आहोत की नेमकं काय घडलंय बारसूद. आपण पाहतोय की अनेक जण बोलत होते किंवा आपल्या समोर बातम्या येत होत्या अशा प्रकारे की तिथं पत्रकारांना थेट जाऊ दिलं जात नाहीये, वार्तांकन करू दिलं जात नाहीये. तर आता तशाच प्रकारची काही माहिती समोर येते. आपले प्रतिनिधी तिथं उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मात्र सध्या बारसूत नेमकं काय काय घडतंय त्याचा आढावा आपल्याला आता घ्यायचाच आहे. पत्रकारांना रोखल्याची माहिती मिळते, पोलिसांनी पत्रकारांना रोखलंय अशी माहिती आता समोर आलेली आहे. नेमकं काय घडतंय हे आपण थेट लाईव्ह पाहणार आहोत. तसके सर, मी तुमच्याकडे येते. एक महत्वाचं आपण बोलत होतो, मुद्दा घेत होतो तो म्हणजे राजन साळवी ज्याप्रमाणे भूमिका मांडतायत त्यामुळे आता नेमकं काय होणार आहे आणि त्यांची नेमकी भूमिका काय असणार आहे याकडे आपलं लक्ष होतंच. पण राज ठाकरे सुद्धा कोकणात येत आहेत आणि आजच त्यांची सभा होणार आहे, त्यामुळे त्याविषयी काय सांगाल? राज ठाकरेंनी या संदर्भात यापूर्वी फार सिरियसली हा विषय घेतला नव्हता रिफायनरीचा. आणि या सगळ्या गोष्टीवर मला माहीत नाही का ते आज काय बोलतील, ते त्यांचा काय कशा म्हणजे त्यांनी का ही सभा घेतली ह्याला पण एक कुठेतरी संशय येतो आपल्याला की कशा निमित्तानं घेतली. तर नेहमी त्यांना सांगितलं जातं की एक महत्वाची अपडेट येते आहे. नारायण राणे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचा दौरा रद्द झाल्याची माहिती मिळतेय. रिफायनरी समर्थक हे उद्धव ठाकरेंना भेटणारच आहेत, पण त्याचपूर्वी नारायण राणे आणि उद्योगमंत्री सामंत हे दौऱ्यावर येणार नसल्याची माहिती मिळते. एक महत्वाची आणि मोठी अपडेट हाती येते आणि आता रिफायनरी समर्थकही उद्धव ठाकरेंना भेटणार असल्याची माहिती मिळते. सर, मला वाटतं उद्धव ठाकरेंची सभा रद्द झाल्यामुळं नारायण राणेंनी आपला दौरा कॅन्सल केलाय अशी एक ब्रेकिंग येते. पण या सगळ्या गोष्टीमध्ये हेच आहे की हे राजकारणाचं रणांगण नाही आहे. बरोबर. ही एक प्रकल्प जो येणार आहे कोकणामध्ये या संदर्भात कोकणवासियांच्या भावना काय आहेत आणि कोकणामध्ये हा प्रकल्प व्हावा की नको या संदर्भात अगदी बारकाईनं त्यांच्या काळजाचा ठाव घेऊन आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये झालं कसं की आज अक्षरशः संघर्षाचं रणांगण तयार झालं. उद्धव ठाकरेंची सभा, त्यानंतर नारायण राणे येणार, उदय सामंत येणार, त्यानंतर राज ठाकरे येणार. हे काही राजकारणाचं रणांगण अजिबात नाही आहे. ज्या कोकणवासियांच्या जीवावर तुम्ही मोठे झालात, काही मोठी पदं मिळवलीत, राजकारण तुमचं चालतं, तर ह्या सगळ्या गोष्टींचा राजकारण सोडून असा विचार व्हायला पाहिजे होता. तर ह्या गोष्टी झाल्या नाहीत. आपण आजच्या ज्या संपादकीयमध्ये मगाशी मी सांगत होतो की हेच गोष्ट आपण मांडलेली आहे की तुम्ही असं करू नका. अपेक्षित आहे, काय वाटतं, त्यांच्या काय म्हणजे एक काय म्हणतो आपण त्याला संघर्ष करण्यामध्ये खूपच चांगल्या पद्धतीनं तो या सगळ्या गोष्टींचं हे करू शकतो. पण या सगळ्या गोष्टी होऊ नयेत, त्या टाळाव्यात, त्या पद्धतीनं सोशल मीडियावर गेल्या काही दिवसापासून जेव्हापासून ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत तेव्हा सोशल मीडियावर खूप चांगल्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे. त्याचा कोणीतरी अभ्यास केला पाहिजे की त्यांना कुठले प्रकल्प हवे आहेत. अनेक जण सांगतात की तुम्ही आंबा, काजू या संदर्भातले काही रिफायनरी सोडून त्या संदर्भातले काही प्रकल्प आम्हाला देतात का, तर ते द्या.
इथल्या साधनसामुग्रीचा उपयोग करून, इथल्या वनस्पतींचा उपयोग करून, फळांचा उपयोग करून काय करता येईल, तर त्या पद्धतीने आम्हाला प्रकल्प द्या. रिफायनरीसारखा असा प्रकल्प आम्हाला नको आहे, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. या मुद्द्यावर आपण बोलणारच आहोत सर, पण एक महत्वाची अपडेट जे आपण मगाशी बोलत होतो की पत्रकारांना रोखल्याची माहिती मिळते पोलिसांनी. थेट पाहूयात बारसूतून नेमकं काय घडलंय. त्यांना सांगितल्याच्या पलीकडे आमचं काहीतरी क्षेत्रामध्ये एवढे अमर्याद अधिकार देऊन ठेवलेले असतात, त्यामुळे ते बोलतील तो कायद्याने बोलतील. साहेबांबरोबर जाणार आहोत. हे अधिकारी बऱ्याच वेळेला स्थानिक पण नसतात, बाहेरचे पण असतात. ते समजून घेत नाहीत, विचारत नाहीत, बोलत नाहीत. मी सांगितलं काय, त्यांच्या अंगावर एकदा वर्दी चढली की त्यांना नशा चढते. दादा साहेब, तुम्ही काही नागरिकांची, स्थानिकांशी इथं बोललात का? काय नेमकं त्यांचा प्रश्न आहे? कशा पद्धतीने तुम्ही मार्गी लावणार? उद्धव साहेबांची कोण कोण बोलणार आहेत? कारण इथं एवढा मोठा पोलीस बंदोबस्त आहे की लोक कुणाशी बोलणार? मुळामध्ये मी इथला लोकल, हे त्याला जाऊ दे, त्याला का थांबवलंय? मुळामध्ये मी इथला काय लोकल प्रतिनिधी नाही. त्यामुळं उद्धव साहेब स्वतः येत आहेत. मी बोलण्यापेक्षा उद्धव साहेब बोलणं हे योग्य आहे. आणि म्हणून उद्धव साहेब हे आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, ते माजी मुख्यमंत्री आहेत. आम्ही बोलण्यापेक्षा ते बोलणं अतिशय महत्वाचं आहे आणि ते बोलतील, आणि आम्ही ते बोलतील त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. काय शिवसेनेची नेमकी, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची नेमकी भूमिका काय असणार आहे याबाबत? उद्धव बाळासाहेब ठाकरेंची भूमिका काय याच्यापेक्षा, जर सरकारला खरोखर रोजगार द्यायचा असेल, मी अनेक वेळा सरकारला आव्हान दिलेलं आहे की हा 3 लाख 4 लाख कोटी रुपये खर्चाचा प्रकल्प तुम्ही आणताय म्हणून सांगताय. हे 3-4 लाख रुपये खर्च खर्च कोण करणार आहे? 1 लाख लोकांना रोजगार तुम्ही देणार म्हणून सांगता. असा कोणता प्रकल्प आहे की डायरेक्ट 1 लाख लोकांना रोजगार देईल? याच्याकरता एक मंडप लावा. एका मंडपावर तुम्ही सरकारच्या तर्फे किंवा भाजपाच्या मंडळींनी यावं. त्याच मंडपामध्ये त्या स्टेजवर मी येतो, जनतेला समोर बोलवा आणि जनतेचं समाधान करा. हा केवळ लोकांना उल्लू बनवण्याचा, फसवण्याचा उद्योग हा भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि तुम्हाला जर कोकणाच्या जनतेची एवढीच जर काळजी असेल तर आमचा घेऊन गेलेले वेदांता फॉक्सकॉन, आमचा घेऊन गेलेले एअरबस प्रकल्प इथं घेऊन या आणि हा प्रकल्प तुम्ही गुजरातला घेऊन जा. आम्ही इथल्या जनतेला कन्व्हिन्स करू, इथल्या जनतेला आम्ही सांगू आणि हा प्रकल्प लोकांना आम्ही या ठिकाणी, म्हणजे एअरबस आणि वेदांता फॉक्सकॉन हा प्रकल्प घ्यायला आम्ही भाग पाडू. सभेसाठी देखील परवानगी नाकारण्यात आलेली आहे. कुठली परवानगी, म्हणजे रिस्ट्रिक्टेड आहे तुम्हाला बरेच? असं आहे की शेवटी त्यांची सत्ता आहे, ते सत्तेचा दुरुपयोग करतायत हे स्पष्ट दिसतंय. आणि म्हणून सभेला परवानगी दिली नाही याचा अर्थ लोकांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत अशातला भाग नाही. सभा घेण्यापेक्षा लोकांच्या भावना काय आहेत, लोकांची मतं काय आहेत, लोकांना अपेक्षा काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. आणि ते आम्हाला समजलं की आम्हाला सभा घेणं आवश्यक असं वाटत नाही, किंवा सभा जरी इथं नाही झाली तरी संध्याकाळी महाडला उद्धव साहेबांची सभा होणारच आहे, तिथं ते बोलू शकतील. परंतु त्याचबरोबर जर महाविकास आघाडीमध्ये बघितलं तर म्हणजे राष्ट्रवादीचं एक वेगळंच याबाबत विचार दिसतात. त्यांचा कुठेही विरोध होताना दिसत नाही. अजित पवारांना सातत्याने विचारलं. बारसू प्रकल्पाबद्दल आपण शिवसेनेची भूमिका जाणण्याकरता म्हणून मला बोलवलेलं आहे, राजकारण करण्याकरता नाही. राष्ट्रवादीची भूमिका काय, काँग्रेसची भूमिका काय हे जाणण्याकरता वेगळं व्यासपीठ आहे, त्या व्यासपीठावर मी बोलेन. बारसू विरोधकांची बाजू ऐकल्यानंतर जर उद्या तुम्हाला त्यांची बाजू पडली, तुम्ही विरोधात उतरणार का? काय असं आहे की आमचं सरकारला हेच सांगणं आहे, ज्या पद्धतीनं आमचे उद्धव साहेब समर्थकांची बाजू ऐकून घेणार आहेत, त्याच पद्धतीने विरोधकांची देखील बाजू ऐकून घेणार आहेत. आणि मगाशी मी आता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला तेच सांगितलं की त्यांनी यावं, खुला मंच लावावा आणि लोकांचं समाधान करावं की हा प्रकल्प कोकणाच्या हिताचा कसा आहे, कोकणाच्या लोकांना बेरोजगारीतून बाहेर काढणारा कसा आहे, हा पर्यावरणाचा ऱ्हास न करणारा प्रकल्प कसा आहे हे सांगण्याचं धाडस का सरकार दाखवत नाही. आणि याच्यापेक्षा सरकारनं फार त्रास घेऊ नये. तर आमचा गेलेला वेदांता फॉक्सकॉन, एअरबस सारखे जे प्रकल्प आहेत ते आम्हाला इथं आणून द्यावे. आम्ही लोकांना या ठिकाणी समजावण्याचा प्रयत्न करू. ही जागा बघायला गेलं तर तुमच्याकडून, म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच निवडण्यात आलेली होती, मग आता अचानक विरोध का होतो? असं आहे की उद्धव साहेबांकडून ही जागा निवडण्यात आलेली नव्हती. पत्र देखील त्यांनी दिलेलं उद्धव साहेबांनीही लपवलेलं नाही आणि आम्हीही नाकारलेलं नाही. उद्धव साहेब ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला केंद्र सरकारकडून सातत्यानं हा प्रकल्प या भागामध्ये करायचा आहेच अशा प्रकारचा आग्रह धरला जात होता. मी दबाव हा शब्दाचा वापरत नाही, आग्रह धरला जात होता
आणि त्यावेळेला उद्धव साहेबांनी पत्र दिलं की अशा अशा ठिकाणी एक मोकळी जागा आहे, ती जागा बघावी. तिथल्या मी आता पुन्हा एकदा सांगतो की लोकांना का सांगत नाहीत तुम्ही हा तुमच्या हिताचा प्रकल्प आहे म्हणून, आणि म्हणून सरकार काहीतरी लपवतंय. सरकारच्या प्रामाणिकपणाबद्दल, सरकारच्या भूमिकेबद्दल जनतेच्या मनामध्ये संशय निर्माण झालाय. दुसरी गोष्ट, भर उन्हातून तुम्ही या ठिकाणी माती परीक्षण कसलं करताय? लोकांचे कडी तोडून पोलिसांचं म्हणजे बळ वापरून कसलं करताय? आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये घडलेली दुर्घटना तुम्ही बघत असताना दुसऱ्या बाजूला 144 कलम लावणार आणि तुम्ही लोकांना जोर जबरदस्तीने या ठिकाणी आपलं काम करायला लावणार. तुमच्या भूमिकेशी प्रामाणिकपणा नाही, तुमचा प्रामाणिकपणा नाही, तुमच्याकडे खरेपणा नाही, आणि ज्या ठिकाणी संशय निर्माण होतो त्या ठिकाणी लोक सहकार्य करत नाही. सर, समर्थकांची आणि तुम्ही असंही म्हणलं यावेळी की या प्रकल्पाबद्दल त्यांना समजून सांगणार कशा पद्धतीने हे लोकांच्या हितासाठी आहे. तुम्ही सांगताय कशा हितासाठी आहे तुम्ही? असं आहे, मी काही सायंटिस्ट नाही, मी इंजिनियर नाही, मी सरकारचा कुठला भाग नाही. मी 1.5-2 वर्षापासून सरकारला जाहीर आव्हान देतोय. आज नाही, हे प्रकरण चिघळल्यावर नव्हे, कारण मला माहित आहे 3-4 लाख कोटी रुपये इथे या ठिकाणी कोणीही प्रकल्प खर्च करणार नाही. असा कुठलाही आता कारखाना आलेला नाही किंवा येणार पण नाही, कारण आता ॲटोमायझेशनचा जमाना आहे. 1 लाख लोकांना प्रत्यक्ष नोकऱ्या, काही तुम्ही लोकांना वेडं समजता की काय? आणि म्हणून मी पुन्हा एकदा सरकारला आव्हान वाजा विनंती करतो, पाहिजे तर आव्हान देण्याच्या विनंती करतो की खरोखर जर तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा असेल तर लोकशाहीचा संवाद हा आत्मा आहे. लोकशाहीचा आत्मा काय आहे? संवाद आहे. तुम्ही लोकांशी संवाद घडवा. आता हे अधिकाऱ्यांकडे मला तीच अपेक्षा होती की तुम्ही संवाद करा माझ्याशी, पण नाही, त्यांची कॉलर टाईट, त्यांना लोकशाही कदाचित मान्य नसेल. आणि म्हणून लोकशाही हा आपला चर्चा आणि संवाद हा लोकशाहीचा आत्मा आहे. तो आत्मा सरकारने मारू नये, भारतीय जनता पार्टीनं मारू नये, अशी माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद. धन्यवाद. शेवटी प्रश्न राहिलाच, आम्ही आज जाणार की नाही? कोण? तो अधिकार माझा नाही. तुम्ही माझी मुलाखत घेतली म्हणजे बाहेर चला साहेब, तिकडे गेले, इकडे यायला लवकर. नक्की फोन आला, चला तुम्हाला त्रास देत नाही. कुठलं पोलीस स्टेशन तुमचं? तर तुम्हाला स्थानिक लोकप्रतिनिधी ओळखीचे नाही, एकदम टाईट माझी बोलायला लागला. असं नाही हो, भास्कर जाधव असा माणूस नाहीये. आणि भास्कर जाधव असं कधी मला असं वाटेल कोणाला घाबरतो विवरतो असं काही नाही. 1000 बिंदार पण तुम्ही एखाद्या ओळख चांगलं केलं, त्याला पाठिंबा बघा. बोलण्याची पद्धत काय, कसे हे लोकांशी कसे वागत असतील, आमच्याशीच असे वागतात तर लोकांशी कसे वागत असतील? येऊ दे. ते विचारलं ना तुम्ही? आता काय असं आहे की ह्या आंदोलन करणारे किंवा विरोधक म्हणता येणार नाही, तर ज्यांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत त्या शंकांचं निरसन होत नाही म्हणून तो निरसन व्हावा म्हणून प्रयत्न करणारे त्या सर्वांना तडीपारीच्या नोटीस दिलेले आहेत. हे सगळे जिल्ह्याच्या बाहेर आहे. आणि भासवायचं काय की समर्थन करणारे लोक कमी आहेत आणि विरोध करणारे लोक जास्त आहेत. ही सरकारी यंत्रणा वापरून ही केवळ कोकणाच्या माती हा प्रकल्प जबरदस्तीनं मारण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळं ह्या प्रकल्पामध्ये खूप सारे मुख्यमंत्र्यांचं 70% समर्थन आहे. मुख्यमंत्र्यांना काय माहिती आहे स्थानिक असेल तर जाहीर का खुली आमचा नाही चर्चा करत. आमदार भास्कर जाधव पोलिसांसोबत त्यांचा वाद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांनी त्यांना ओळखलं नाही आणि त्यामुळे काहीसे ते चिडलेत, आक्रमक झाले. त्यांचा तो स्वभाव आहे, त्याप्रमाणे त्यांची रिएक्शन सुद्धा आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्यानंतर काहीसे आक्रमक झालेले भास्कर जाधव आपल्याला पाहायला मिळाले. याबरोबर त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले होते. पत्रकारांशी बोलताना ते म्हणजे भाजप सध्या उल्लू बनवण्याचं काम करते. एकीकडे विरोधकांना म्हणजे जे नाराज आहेत, जे ज्यांचे गैरसमज झालेले आहेत अशांना तडीपारीच्या नोटिसा दिलेल्या जात आहे आणि दुसरीकडे आपण पाहतोय
एक महत्वाची बातमी येते मनसेच्या बाबतीतली. मनसे कार्यकर्त्यांच्या गाडीला अपघात झाल्याचं समजत आहे आणि अपघातात एकाचा मृत्यू झाल्याचं देखील कळतंय. कारण आता राज ठाकरे हे सभेसाठी येणार आहेत. काही म्हणजे संध्याकाळी त्यांची ही सभा होणार आहे राजापुरात किंवा रत्नागिरीच्या तिथं. तर तिथं आपल्याला पाहायला मिळते की एक महत्त्वाची अपडेट होती ही. तर आता आपण भास्कर जाधवांविषयी बोलूया. तर त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केलेले होते की कदाचित त्यांना तडीपारीच्या नोटिसा दिल्या जातात आणि दुसरीकडे असं दाखवायचे की समर्थन याला मोठ्या प्रमाणात आहेत. सर, मी तुमच्याकडे येते. आक्रमक झालेले भास्कर जाधव आपण कायमच पाहतोय आणि आता सुद्धा त्यांचा हाच पवित्र आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यासोबतच त्यांनी अनेक मुद्द्यांना सुद्धा स्पर्श केला होता. काय सांगाल? त्यांच्या भाषणामध्ये किंवा त्यांच्या एकूण वक्तव्यामध्ये जुली विसंगती आढळते की कशा पद्धतीने त्यांनी सांगितलं तशी ही बारसूची जागा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना सुचवली होती आणि त्याच वेळेला ते सांगतात की भाजपकडनं त्यांना वरून सांगण्यात आलं होतं या संदर्भातलं सारखं हे करण्यात होतं. त्यांनी असं सांगितलं नाही की तो शब्द त्यांनी टाळला की त्यांच्याकडून जबरदस्ती होत होती असं त्यांनी सांगितलं नाही. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एक अतिशय महत्त्वाची बाब त्यांनी सांगितली की लोकांशी संवाद साधणं हे फार महत्त्वाचं आहे. लोकांचं मत जे आहे ते जाणून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना जेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते तेव्हा त्यांनी ह्या गोष्टी का केल्या नाहीत हा एक फार महत्त्वाचा प्रश्न या सगळ्या एकूण त्यांच्या वक्तव्यातनं समोर येतो की ते मुख्यमंत्री असताना ह्या गोष्टी का झाल्या नाहीत. कारण कोकणच्या पूर्ण एकूण मतांवरच शिवसेना ही पूर्णपणे उभी आहे. शिवसेनेची ताकद ही कोकण आहे. मग कोकणवासियांच्या दृष्टीने जर हा महत्त्वाचा प्रश्न होता तर मग त्यावेळेस अशा पद्धतीनं संवाद हा का साधला गेला नाही हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आता ते सांगतात की भाजप हे कोकणवर हा प्रकल्प लादतंय. पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना जेव्हा तुम्हाला वेळीच जागा होऊन आंदोलन करण्याची गरज होती तेव्हा तुम्ही का शांत राहिलात हा एक फार मोठा प्रश्न ह्यातनं निर्माण होतो. ठीक आहे, आता हे दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोलिसांनी रोखलेला आहे पत्रकारांना आणि पत्रकारांना ते जाऊन देत नाहीत. खुद्द भास्कर जाधवांना पण त्याचा अनुभव आला. पोलीस हे करतायत. शेवटी कसं असतं की ह्या सगळ्या गोष्टी कायदा आणि सुव्यवस्थेच्या असतात त्यावर आपण जास्त बोलू शकत नाही. पण त्यांना जर वाटत असेल की पत्रकारांनी आज जाऊ नये किंवा आज जाऊन काही वार्तांकन करू नये, सुलट वार्तांकन करू नये किंवा वस्तुस्थिती बाहेर आणू नये असा एक प्रयत्न असतो प्रशासनाचा, त्यामुळं पत्रकारांना थांबवलं जातं. पण मला वाटत नाही की या सगळ्या गोष्टीवर नेमकी वस्तुस्थिती काय आहे की हे बाहेर यायला अजिबात कोणाचा अटकावं लागत नाही किंवा अडथळा होत नाही. काही जरी केलं प्रशासनाने तरी या बातम्या बाहेर पडतातच किंवा ह्या माध्यमातून या सगळ्या जे काही घडामोडी घडतात त्या सगळ्या बाहेर पडतात. मला आठवतं की कालच मी एक पोस्ट बघितली जेव्हा या सोशल मीडियावर सगळं रिफायनरीच्या विरोधकांची जी चर्चा सुरू असते त्यामध्ये त्यांनी एकच सांगितलं, कालच सांगितलं होतं त्यांनी की मीडियाला तिकडे बंदी असणार आहे. त्यामुळं या सगळ्या बातम्या ज्या आज तिकडे घडतील त्या सगळ्या तुम्ही तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाने लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा असा स्पष्ट संदेश त्यांचा आहे फेसबुकवर. त्यामुळं या सगळ्या गोष्टी थांबतील अशातला भाग नाही. ज्या पद्धतीने प्रत्येक मीडियाची जे लोक आहेत तिकडे ते त्यांच्या पद्धतीने रिपोर्टिंग करतील त्याचा फारसा परिणाम होणार नाही. मीडियाला कधीही मीडियावर दडपशाही करून कधीही असल्या बातम्या थांबवल्या जाऊ शकत नाहीत. यापूर्वी अनेक इतिहासात अशा घटना घडलेल्या आहेत की लोकांना थांबवण्याचा प्रयत्न केला मीडियाला, पण त्या बातम्या बाहेर पडतात. पण याच्यामध्ये भास्कर जाधवांनी एक म्हणजे महत्त्वाची गोष्ट सांगितली की लोकांची तुम्ही बोला. त्यांनी स्पष्टपणे आव्हान दिले की भाजपवाले एका बाजूला बसा, मी एका बाजूला बसतो आणि जनतेला एका बाजूला समोर आमच्या उभे करा, जनतेला बोलवा आणि जनतेला त्या सगळ्याच्या समोर आपण ह्या सगळ्या शंकांचं निरसन करूया. ह्या प्रकल्पात तुम्ही 1 लाख नोकऱ्या देणार असं सांगतात, तर त्या कशा पद्धतीने देणार, कशा पद्धतीने त्या कुठल्या लोकांना देणार, ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा एकदम होईल. तर अशा पद्धतीने काहीतरी या गोष्टी होण्याची गरज आहे. जसं ते सांगतात ते सांगतात म्हणून नाही, पण पहिल्यापासूनच आपण ह्या गोष्टी सांगतोय. आज आपण संपादकीयमध्ये आपल्या विषय संपादकीयमध्ये ह्या गोष्टीचा उल्लेख केला की जनतेशी संवाद होणं फार गरजेचं आहे. सरकार म्हणून किंवा प्रशासन म्हणून या सगळ्या गोष्टी अत्यंत जवळ जाऊन त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. त्यांचं मत जाणून घेण्याची गरज आहे. जुली,
महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. हा राडा नेमका कसा झाला आहे ते आपण थेट पाहणार आहोत. ती थेट लाईव्ह दृश्य पाहणार आहोत. भास्कर जाधवांचा जो ताफा होता गाडीचा तो पोलिसांनी अडवल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्यातूनच भास्कर जाधव आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तो नेमका राडा कसा झाला होता तो आपण थेट दृश्य पाहणार आहोत. थेट बारसूतून पाहणार आहोत. आमचे प्रतिनिधी विनायक गावस आणि संपूर्ण टीम तिथे उपस्थित आहे. तर त्यांच्याकडून क्षणाक्षणाची अपडेट आम्ही या संदर्भात जाणून घेत राहणार आहोत. मात्र आता सध्या तरी वातावरण शांत असलं तरी जसं जसं सूर्य चढत जाणार आहे, जसं वातावरण तापत जाणार आहे, तसं इथलं राजकीय वातावरण सुद्धा तापण्याची शक्यता आहे. कारण आतापासूनच तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. मात्र आंदोलकांची काही वेळातच उद्धव ठाकरे ही भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आणि दुसरीकडे अगदी काही वेळानंतर भाजप म्हणण्यापेक्षा जो समर्थक आहेत, रिफायनरी समर्थक आहेत, त्यांचा मोर्चा होणार आहे. तर मात्र त्या मोर्चासाठी आता केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील आणि उद्योग मंत्री उदय सामंत हे उपस्थित नसणार आहेत अशी माहिती मिळते. तर त्या घडामोडींचा सुद्धा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. पण पहिल्यांदा पाहणार आहोत भास्कर जाधवांचा आणि पोलिसांचा राडा नेमका कशा पद्धतीनं झालाय, नेमकं काय घडलं आणि आक्रमक झालेले आहेत भास्कर जाधव. मात्र मगाशी जी आपण राजन साहेबांची सुद्धा प्रतिक्रिया पाहिली होती की अनेक मुद्द्यांवर ते बोलत होते, अनेक मुद्द्यांवर ते सांगत होते की आता पाहूयात जेव्हा उद्धव ठाकरे येतील ते बोलतील, भेटतील आणि त्यानंतर आपण आपली भूमिका स्पष्ट करणार आहोत. तर त्यांच्या सुद्धा भूमिकेकडे लक्ष लागलेलं आहे. अनेक महत्त्वाच्या घडामोडी आज संपूर्ण कोकणात घडणार आहेत. सगळ्यांचं लक्ष तिथं लागलं आहे, राज्याचं लक्ष तिथं लागलेलं आहे. कारण ही अस्तित्वाची लढाई ठरणार आहे प्रत्येकाच्या. अगदी काही वेळातच आपण पाहणार आहोत की भास्कर जाधव आणि पोलिसांचा राडा नेमका कोणत्या कारणामुळे घडला आणि कसा घडला हा राडा. अगदी काही वेळातच आपण पाहणार आहोत. राणे, उद्धव ठाकरे आणि उदय सामंत हे येणार नसल्यामुळे काही काळ आता जो संघर्ष होतोय तो टळण्याची शक्यता आहे. मात्र काही वेळातच उद्धव ठाकरे हे आंदोलकांची भेट घेणार आहे आणि त्यानंतर जे रिफायनरी समर्थक आहेत ते देखील उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत आणि त्यांना आपली बाजू समजावून सांगणार आहेत. तुम्ही जे पत्र दिलंय, पत्राचा मोठा इश्यू केला जातोय गेल्या काही दिवसांपासून. उद्धव ठाकरेंना या पत्राच्या माध्यमातून घेरण्याचा प्रयत्न जे आहेत ते विरोधकही करतात आणि रिफायनरी समर्थकही करतात. त्यामुळे नेमकी आता उद्धव ठाकरेंची काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीनं ते सामोरे जाणार आहेत ते पाहणं गरजेचं ठरणार आहे. यामध्ये एक गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं मगाशी भास्कर जाधवांनी उल्लेख केला की पत्राचा जो इश्यू आहे, पत्र ज्या पद्धतीनं द्यावं लागलं त्यावेळेस केंद्रामध्ये भाजप सरकार होतं आणि त्यांच्याकडनं तो दबाव आणला जात होता. त्यांनी दबाव हा शब्द वापरला नाही, पण या सगळ्या गोष्टीचा आग्रह जास्त होत होता की कशा पद्धतीनं हा प्रकल्प झालाच पाहिजे आणि त्याला तुम्ही वेगळी जागा. तर त्यांनी फक्त स्पष्टपणे असं सांगितलं की इकडे बाबा ठीक आहे, या नानारपासून पलीकडे ही बारसूची जागा आहे, बारसू धोपेश्वर या सगळ्या एरियामधली रिकामी जागा आहे, तिकडे आपण हा प्रकल्प करूया. पण हे जेव्हा आपण करतो तेव्हा जर आत्ता वाटतंय शिवसेनेला की आपण त्या लोकांशी बोलायला पाहिजे होतं, पण तुम्ही जर पत्र देवा दिलं त्यावेळेस तुम्ही जर बोलला असतात आणि त्यानंतर पत्र दिलं असतं तर या गोष्टी सगळ्या त्यावेळेसच स्पष्ट झाल्या असत्या. आता याचा खुलासा करण्याची अजिबात गरज नव्हती. आता ते काय खुलासा करतील माहीत नाही मला, कदाचित भाजपवर ते खापर पडतील की त्यांच्याकडनं मला दबाव झाला. पण एवढा मोठा प्रकल्प जर 1 लाख नोकऱ्या देणारा प्रकल्प असेल किंवा इतक्या मोठ्या गुंतवणुकीचा प्रकल्प असेल तर त्या संदर्भात मुख्यमंत्री पदावर असलेले एखादी व्यक्ती इतक्या अशा म्हणजे अभ्यास न करता असा कसं पत्र देऊ शकते, हा एक मोठा प्रश्न आहे. तर जसं पत्र दिले जातात, शेवटी रिफायनरीचे जे समर्थक आहेत ते याच प्रश्नावरनं त्यांना कदाचित हे करतील की घेण्याचा प्रयत्न करतील की तुम्ही जर पत्र दिले तर मग तुम्ही तुमच्या शब्दाशी ठाम राहा. तुम्हाला ते पत्र दिल्यानंतर तुमच्या सहीचं पत्र असेल तर मग तिथे तो प्रकल्प होण्यासाठी आपण काय करणार, कशी भूमिका करणार. आता पत्र जर दिलं असेल त्यांनी तर 100% त्यांचं त्या प्रकल्पाला समर्थन होतं हे तर स्पष्ट होतं. पण त्यानंतर आता या प्रकल्पाला तुम्ही विरोध करणार तर तुमची भूमिका दुटप्पी आहे हे तिथे सिद्ध होणार आहे.
तर या सगळ्या गोष्टी स्पष्ट आहेत, या रेकॉर्डवरच्या गोष्टी आहेत. ह्याला काही कोणावर काही आरोप आणि टीका करण्याचा काही प्रश्नच येत नाहीये. पण ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं घडल्या आहेत या सगळ्यांच्या समोर आहेत, त्या मीडियासमोर आहेत. त्यामुळं या सगळ्या घडामोडीमध्ये कशा पद्धतीनं आता ठाकरे भूमिका घेतात त्याकडे फार सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आणि ठाकरे गटाच्या किंवा ठाकरेंच्या भूमिकेवर मला वाटतं की भाजप कशा पद्धतीने आक्रमक होणार आहे किंवा या संदर्भात आपली भूमिका मांडणार आहे, या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होतील. राज ठाकरे काय बोलतील हे अजूनही गुलदस्त्यात, कारण ते पहिल्यापासून या प्रक्रियेतच नाही आहेत आणि त्यामुळं त्यांना अधिकार आहे की नाही या सगळ्या गोष्टीवर. ती कोणती भूमिका घेणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कारण मागे आपण पाहिलं होतं जेव्हा ठाकरे सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा त्यांनी पाठिंबा दिला होता आणि अनेक मनसेचे नेते सुद्धा विरोधकांची भेट घेत होते. तसं पत्र सुद्धा दिलं गेलं होतं आणि स्वतः राज ठाकरेंनी पण म्हटलं होतं की आता जेव्हा माझ्या समोर हा विषय येईल तेव्हा मी त्यावर बोलेनच, माझा पाठिंबा देखील जाहीर करेन, पण पहिल्यांदा ती मी ग्रामस्थांची भूमिका पाहिन. मात्र स्पष्टपणे ते या विषयावर बोलताना आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. राज ठाकरेंनी आपली नेमकी भूमिका सांगितलेली नाहीये, पण काही प्रमाणात न बोलता सुद्धा त्यांनी समर्थन दर्शवलेलं होतं की आता ग्रामस्थांचा जर पाठिंबा वाढतोय, ग्रामस्थांना जर हा प्रकल्प हवा असेल तर आम्ही सुद्धा पाठिंबा देऊ, अशा पद्धतीचं वक्तव्य होतं ते राज ठाकरेंचं होतं. मात्र आता लक्ष लागलंय ते म्हणजे भाजपच्या म्हणजे रिफायनरी समर्थकांच्या मोर्चाकडे आणि दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या तर सभा होणार नाहीये, कारण सभेला त्यांना परवानगी नाकारलेली आहे. मात्र आता जर नारायण राणे स्वतः आले नाहीत किंवा उद्योग मंत्री उदय सामंत आले नाहीत तर हा संघर्ष कुठेतरी टळण्याची सुद्धा शक्यता आहे. ज्या हाय व्होल्टेज ड्रामाकडे लक्ष लागलेलं आहे, मात्र तिथं आक्रमक नेतृत्व दोघे जण आहेत, ते म्हणजे भाजप प्रदेश सचिव निलेश राणे आणि दुसरा म्हणजे आमदार नितेशजी राणे. त्यामुळे त्यांच्या भूमिकेकडे सुद्धा महत्वाचं लक्ष आहे. कारण निलेश राणेंचं एक वक्तव्य होतं काही काळापूर्वी, त्यांनी स्वतः प्रेस घेतली होती आणि प्रेसमधून त्यांनी खळबळजनक अशी माहिती समोर आणली होती. ते म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यावेळी घातपात होण्याची शक्यता आहे आणि जिलेटिनच्या कांड्या गोळा करण्याचं काम जे आहे ते सुरू असल्याचं ते म्हणाले होते. त्यामुळे याकडे विशेष लक्ष लागलंय. मात्र हे दोन आक्रमक नेते आता जर पाहिलं तर आपण प्रत्येक वेळी ते ठाकरेंना शिंगावरच घेत आहेत आणि रिफायनरीच्या मुद्द्यावरून कायम असे दोघे आक्रमक झालेले असतात. रोजगाराच्या मुद्द्यावरून ते ठाकरेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असतात आणि ज्या पद्धतीनं मुद्दा समोर आणला जातो तो म्हणजे पत्राचा मुद्दा समोर आणला जातो आणि यावरून राणे कायमच आक्रमक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हा संघर्ष टळला असं आपण स्पष्टपणे म्हणू शकत नाहीये. तो थोड्या वेळानंच कळणार आहे की नेमकं काय घडणार आहे. याविषयी काय सांगाल? नाही, याच्यामध्ये एक गोष्ट आहे की आता ठाकरे जेव्हा भूमिका मांडतील की स्वतःची काय भूमिका असेल ते काय बोलणार माहीत नाही आता, कारण लोकांशी संवाद साधतील आणि नंतर आपली भूमिका जाहीर करतील. कदाचित एखादी नंतर प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या संदर्भात मांडतील आणि आता फक्त लोकांशी चर्चा करतील. ठीक आहे, कशा पद्धतीनं त्या गोष्टी घडतील हे माहीत नाही. महाडच्या सभेमध्ये ते बोलणार आहेत, महाडच्या सभेमध्ये कदाचित या संदर्भातली भूमिका मांडतील ते, अशी एक शक्यता आहे. पण एक गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं या सभा आजच्या दिवसाला प्लॅन झाल्या, जेव्हा ठाकरेंची सभा प्लॅन झाली तेव्हा भाजपची समर्थनाचा मोर्चा त्यांनी काढायचा प्लॅन केला, किंवा त्यानंतर नारायण राणे स्वतः येणार होते, त्यानंतर उदय सामंत येणार होते, राज ठाकरेंची सभा. त्याचा अर्थ काय की हा विषय पूर्णपणे एक राजकीय संघर्षाचा विषय बनलेला आहे आणि ज्या पद्धतीनं जशा भूमिका होतील, जशी ठाकरेंची भूमिका समजा रिफायनरीच्या विरोधातली त्यांनी घेतली तर 100% भाजप त्यांच्या विरोधात रिफायनरी व्हावी यासाठी प्रयत्न करणार, यासाठी संघर्ष होणार. ही साधी गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे आपण जे आज संपादकीयमध्ये हेच मांडलेलं आहे आपल्या की या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जनतेचं मत विचारात घेत नाहीये, जनतेला विचारत नाहीये, जनतेची काय भूमिका आहे हे तुम्ही एकदा स्पष्टपणे ज्या पद्धतीने आता भास्कर जाधवांचं ठीक आहे, पण ज्या त्या एक महत्त्वाची अपडेट समोर येते, यावर आपण बोलणारच आहोत. पण उद्धव ठाकरे आता सोलगावमध्ये दाखल झालेले आहेत, ती सुद्धा थेट दृश्य आपल्याला पाहायची आहेत. आता उद्धव ठाकरे हे सोलगावमध्ये जाऊन विरोधकांची भेट घेणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि याच दरम्यान समर्थक सुद्धा त्यांना भेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळी दृश्य आपल्याला पाहायची आहेत थेट सोलगावमधून. याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे आणि उद्धव ठाकरे इथं काय बोलणार आहेत, नेमकी काय भूमिका मांडणार आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणारच आहे की उद्धव ठाकरे नेमकं सोलगावमध्ये काय बोलतायत, कोणती भूमिका मांडतायत आणि कशी आंदोलकांना सामोरे जात आहेत, कशा पद्धतीनं बोलतायत. मात्र आता उद्धव ठाकरे जे आहेत
ते सोलगावमध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर काही पोस्ट फिरत आहेत म्हणजे रिफायनरीच्या समर्थनार्थ. म्हणजे रिफायनरी जर झाली तर त्याचे काय फायदे आहेत, त्याचा कशा पद्धतीनं रोजगारासाठी उपयोग होईल आणि एकंदरीतच कोकणच्या विकासासाठी कसा फायदा होऊ शकतो याचा, अशा अनेक दावे केले जात आहेत या पोस्टच्या माध्यमातून. तर त्यात त्यांनी काय म्हटलंय तर रिफायनरीमुळे कंपनीला आवश्यक संलग्न प्रकल्पामधून रोजगार निर्मितीची दुप्पट संधी आहे आणि या मुद्द्यावरून खरं तर समर्थन केलं जात आहे रिफायनरीच्या प्रकल्पाचं. तर रिफायनरीमुळे देशाची औद्योगिक प्रगती होईल असं म्हणतात. रिफायनरीमुळे देशाच्या आणि राज्याच्या GDP मध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होईल असं म्हणतात. रिफायनरीमुळे पुढील 25 वर्षांच्या रिफायनिंग क्षमतेच्या परिपूर्णतेकडे वाटचाल होईल असं म्हणतात. रिफायनिंग क्षमता वाढल्यानं ऊर्जेच्या परिपूर्णता आणि त्यामुळे बाकीचे उद्योग महाराष्ट्रात येण्यात पोषक ठरणार आहे. रिफायनरीतून मिळणाऱ्या कच्च्या मालातून कोकणातील MIDC मध्ये स्थानिक व्यावसायिकांना लघु उद्योग उभारण्याची संधी मिळणार आहे तसं दावा केला जातोय. कोकणातील लाखो तरुणांना रोजगार मिळेल. दळणवळणाच्या साधनात वाढ होईल. उदाहरणार्थ रस्ते, रेल्वे, जलवाहतूक आणि विमानसेवा. त्यानंतर एम्स सारख्या प्रगत वैद्यकीय संस्था उभी राहण्याची क्षमता आहे आणि शक्यता आहे. गृहोपयोगी वस्तू विकणाऱ्या स्थानिक व्यावसायिकांच्या उत्पन्नात वाढ होईल. शैक्षणिक संस्थांमध्ये वाढ होऊन शैक्षणिक प्रगतीस हातभार लागेल. सर्व सोयीयुक्त रुग्णालयांची निर्मिती होऊन उच्च प्रतीच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध होतील आणि शासन नियम सक्तीमुळे रिफायनरी आणि आजूबाजूच्या परिसरात झाडांच्या लागवडीमुळे हिरवळीत वाढ होईल असं म्हटलं जात आहे. तर फळबागांच्या लागवडीमुळे कोकणातील हेक्टरी उत्पन्नात वाढ होईल. कोयनेतून अवजल फिरवून कोकणातील सर्व गावे पाणी टंचाई मुक्त होतील असा सुद्धा दावा केला जातोय. कौशल्य विकास केंद्रामुळे तरुणांना रोजगाराच्या संधी मिळतील आणि कोकणातील उत्पादनांना स्थानिक बाजारपेठ उपलब्ध होईल अशा पद्धतीचा दावा जो आहे तो केला जातो. आणि उद्धव ठाकरे हे सोलगावमध्ये आहेत. सोलगावमध्ये ते काय बोलतायत, कुठली वक्तव्य करतायत आणि कशा पद्धतीनं ते आता विरोधकांची समजूत काढणार आहेत किंवा त्यांच्याशी चर्चा करणार आहेत, त्या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष लागलंय. मात्र ही जी आपण समोर दृश्य पाहतोय ती म्हणजे कशा पद्धतीनं समर्थन दिलं जातंय आणि समर्थन कुठल्या मुद्द्यांवर केलं जातंय हे मुद्दे महत्त्वाचे ठरतात त्यांच्या समर्थनासाठी, रिफायनरीच्या समर्थनासाठी. आणि आता उद्धव ठाकरे हे सोलगावमध्ये दाखल झालेले आहेत. ते नेमकं काय बोलतायत, कशा पद्धतीनं आंदोलकांशी चर्चा ते करणार आहेत याकडे आपलं लक्ष लागलेलं आहे. मगाशी जो आपण मुद्दा बोलत होतो तो म्हणजे तिथे निलेश राणे आहेत आणि नितेश राणे आहेत. त्यामुळे आक्रमकता सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर त्याबद्दल काय सांगाल? नाही, एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. आपण जर गेल्या काही दिवसातल्या राजकारणाचा एकूण जर हे बघितलात कशा पद्धतीने राजकारण सुरू आहे तर निलेश राणे असतील किंवा नितेश राणे असतील त्यांचा आणि ठाकरेंचा जो संघर्ष आहे तो पूर्णपणे असा पेटलेला आहे. रोज ट्विटरवर काही आरोप केले जातात, प्रेस कॉन्फरन्स घेऊन आरोप केले जातात आणि या सगळ्या गोष्टीमध्ये हा जो संघर्ष आहे आता त्यात फक्त रिफायनरीचा मुद्दा येणार आहे. रिफायनरीच्या विषयावरून ठाकरे जे बोलतील त्यावर निश्चितच निलेश राणे, नितेश राणे किंवा नारायण राणे असतील यांच्याकडून अटॅक होणार. त्यांच्यावरून ह्या सगळ्या गोष्टीवर आपली भूमिका जाहीर केली जाणार. टीका तर होणारच आहे, राजकीय राडा तर होणारच आहे या सगळ्या गोष्टीवर, त्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे. फक्त या सगळ्या गोष्टीमध्ये पुन्हा एकदा कोकणवासियांचं नुकसान होऊ नये अशी एक अपेक्षा आहे. आणि या सगळ्या एकूणच हा जो प्रकल्प आहे त्याला राजकीय रंग दिला जाऊ नये, कारण राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय, त्यात राजकीय एक रणांगण निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. या सगळ्या गोष्टीची आवश्यकता नाही आहे. एक साधी गोष्ट आहे की आपण लोकांशी बोलून या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे कराव्यात. ही एक साधी गोष्ट, साधी अपेक्षा आपण व्यक्त करायला काही हरकत नाही. जुली, नक्कीच आता सोलगावमध्ये ठाकरे काय नेमकी चर्चा करणार आहेत, विरोधकांना कशा पद्धतीनं सामोरे जाणार आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याचबरोबर आता उद्धव ठाकरेंसोबत खासदार विनायक राऊत असतील, भास्कर जाधव असतील, आमदार वैभव नाईक देखील सिंधुदुर्गातून तिथे दाखल झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणारच आहे, आपल्याला पाहायचंच आहे, अधिक अपडेट देखील जाणून घ्यायची आहे. नेमकं आता काय घडतंय बारसूद याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर समर्थनार्थ जो मोर्चा निघणार आहे तो कशा पद्धतीनं असणार आहे आणि ते घडत असतानाच आता
समर्थन आणि त्याचबरोबर राज ठाकरेंची सभा हे सुद्धा आपल्याला कव्हरेज पाहायचं आहे. थेट लाईव्ह दृश्य आपल्याला तिथून पाहायची आहेत. भास्कर जाधवांचा राडा आपण पाहत होतो मगाशी. राडा घडलेला होता तो नेमका कोणत्या कारणामुळे घडलेला होता ते सुद्धा जाणून घेऊयात. ती दृश्य सुद्धा आपल्याला थेट पाहायची आहेत. भास्कर जाधवांचा राडा. पोलिसांनी त्यांना अडवलं होतं काही काळासाठी, त्यांनी ओळखलं नव्हतं आणि त्यानंतर भास्कर जाधवांनी त्यांच्याशी संवाद साधला, त्यानंतर पत्रकारांशी देखील संवाद साधला आणि त्यानंतर अनेक मुद्दे सुद्धा त्यांनी उपस्थित केले होते. त्यामुळे काही काळासाठी पोलीस आणि भास्कर जाधव यांच्यात बाचाबाची झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि आता सध्या सोलगावमध्ये उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत. ते संवाद साधतायत आणि मोठ्या प्रमाणात गर्दी तिथं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नेमकं काय संवाद साधणार आहेत उद्धव ठाकरे, कशा पद्धतीने समजूत काढली जाणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं. अगदी काही वेळातच आपण ही थेट दृश्य पाहणार आहोत सोलगावमधून ठाकरेंच्या दौऱ्याची. सर, अगदी बरोबर. हा संवाद मला वाटतं की यापूर्वीच व्हायला पाहिजे होता. ही वेळ नाही आहे त्या संवादाची, किंवा आता जे आंदोलनाची परिस्थिती एकदम चिघळलेली आहे, वातावरण एकदम चिघळलेलं आहे, राजकारण एकदम चिघळलेलं आहे. तर अशा परिस्थितीत आपण या सगळ्या गोष्टी करतात. पण मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आधीच व्हायला पाहिजे होत्या, जेणेकरून हा संघर्ष टाळता आला असता, किंवा हा जो प्रकल्पाला वर्षानुवर्षाचा वेळ होतोय किंवा त्या संदर्भातला निर्णय व्हायला वेळ होतोय, तर तो आपल्याला थांबवता आला असता. कारण ह्या सगळ्या चर्चा अशा जर राजकीय इव्हेंट सारख्या करायला लागलो आपण, तर मग त्यातला तो अर्थ राहत नाही, किंवा नेमकं लोकांचं म्हणणं काय आहे हे तुम्ही जाणून घेतलं, ज्यावेळी जाणून घ्यायला पाहिजे होतं त्यावेळी जाणून घ्यायला पाहिजे होतं. आता आपण ह्याला एक आज इव्हेंटचा त्याला एक राजकीय संघर्षाचा एक त्याला एक हे आलेला आहे, चेहरा आलेला आहे. अशा ठिकाणी आपण किती वेळ देऊ शकतो, किंवा ह्या लोकांशी कशा पद्धतीने बोलू शकतो, किंवा जे खरेच शेतकरी आहेत, ज्यांना खरंच या प्रकल्पाची झळ पोचणार आहे, किंवा या सगळ्या लोकांना खरंच प्रकल्पाची आवश्यकता आहे, त्यातले सच्चे कार्यकर्ते आहेत ते कितपत इथे असणार आहेत, हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. कारण बऱ्याच लोकांना त्यांनी अटक केलेली आहे, तडीपार केलेली आहे बऱ्याच लोकांना. तर ह्या लोकांना जे पहिल्यापासून या संघर्षात आहेत ते लोकच नाही आहेत आता, तर मग हे कुणाशी बोलणार आहेत, कशा पद्धतीने संवाद साधणार आहेत, आणि त्यानंतर आपली भूमिका कशी मांडणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जुली, नक्कीच ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की याला राजकीय रंग कुठेतरी देण्याचा प्रयत्न केला जातो. ज्या दिवसापासून उद्धव ठाकरे यांनी बारसूत जाणाऱ्याची घोषणा केली होती, त्यानंतर अनेक आक्रमक झालेले नेते आपल्याला पाहायला मिळतात. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे तिथं लाठीचार्ज होतोय, अश्रुधारांचा मारा होतोय, महिला सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात होत्या, लक्षणीय सहभाग होता. रस्त्यावर झोपून त्यांनी पोलिसांच्या गाड्या अडवल्यात आणि सॉइल टेस्टिंग होतं त्या सुद्धा ठिकाणी त्या गेल्या होत्या. तिथं हा संघर्ष उफाळून आला होता आणि एकीकडे आंदोलन स्थगित झाल्यानंतर पुन्हा हा संघर्ष पाहायला मिळत होता. उद्धव ठाकरे सोलगाव मधून आपल्याला पाहायला मिळतात. तर ती थेट दृश्य पाहूयात. उद्धव ठाकरे सोलगाव मधून नेमकं काय बोलताय. काही वेळातच ही आपण सगळी दृश्य पाहणार आहोत. पण पुन्हा येते मी त्या मुद्द्यावर जो आपला मुद्दा होता की राजकीय रंगाचा ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप केले गेले किंवा ज्या पद्धतीनं घातपाताची शक्यता व्यक्त केली गेली आणि एकीकडे उद्धव ठाकरेंचा दौरा असेल, त्यातच पुन्हा समर्थनार्थ मोर्चा असेल आणि त्यातच राज ठाकरेंची सभा असेल, हा काही गोंधळ उडवण्याची एक शक्यता होती ती निर्माण झालेली होती. मात्र सुदैवानं असं काही घडताना आपल्याला दिसत नाहीये. काय सांगाल. नाही, त्याच्यामध्ये फक्त एकच मुद्दा फार महत्त्वाचा होता की राजकीय शक्ती प्रदर्शन या निमित्तानं तिथं होताना दिसतंय आपल्याला. हे प्रकल्प हा एक निमित्त झालं आणि राजकीय शक्ती प्रदर्शन या सगळ्या लोकांचं इथे सुरू आहे असं मला वाटतं. की कारण बरोबर आहे, आपण थेट बघतोय दृश्य बारसू मधून उद्धव ठाकरे सध्या आपल्याला दिसत आहेत तिथं लोकांशी बोलताना. तर उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतायत, कशा पद्धतीनं हा संवाद साधतायत हे आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. उद्धव ठाकरे हे सोलगावमध्ये दाखल झालेले आहेत आणि ते आता संवाद साधतायत.
आणि अगदी जोरदार त्यांचं स्वागत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रिफायनरीच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आक्रमक झालेले आहेत विरोधक आणि घोषणाबाजी करतात आणि उद्धव ठाकरेंची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करतात. ही थेट दृश्य आपल्याला पाहायची आहेत. थेट दृश्य आपण पाहणार आहोत. उद्धव ठाकरे सोलगाव मधून नेमकं काय बोलतायत. लोकांचा विरोध असल्यामुळे रिफायनरी होणार नाही असं ते म्हणतायत. रिफायनरीसाठी लोकांची डोके फोडण्याचा डाव असा मोठा दावा हा उद्धव ठाकरेंनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या उद्धव ठाकरे रिफायनरी विरोधकांशी संवाद साधतायत. ही थेट दृश्य आपल्याला पाहायची आहेत. नेमकं काय घडतंय बारसूत सोलगाव मध्ये आणि कशा पद्धतीनं हा संवाद साधला जातोय, लोक त्यांचं कसं स्वागत करतात हे आपल्याला पाहायचं आहे. आणि ही थेट आणि क्षणाक्षणाची दृश्य आपल्याला पाहिजे. सर, या सगळ्या गोष्टीमध्ये होता बरोबर आहे. आज मी जनकी बात ऐकायला लावलेलं आहे, मन की बात करायला लावलेलं नाहीये, अजिबात नाहीये. म्हणून कुठे मनामध्ये शिवसेनेबद्दल म्हणजे आपल्या चोरांची नाही, की शिवसेना चोरायचा प्रयत्न वाट बघतो आपण, ते बघू वेगळं आहे. पण शिवसेनेवरती विश्वास आहे आणि मुळामध्ये एकदाच विचारतो, माझ्यावरती विश्वास आहे की नाही. एकदा या सगळ्या चॅनलवाल्यांनी माझ्याकडे कॅमेरा नको, इकडे दाखवा, इकडे दाखवा. आणि या कॅमेऱ्याच्या समोर, चॅनलच्या समोर मी राज्यकर्त्यांना आव्हान देतो आहे की आज या सगळ्या तापलेल्या कोकणामध्ये, नुसतं तापले म्हणजे सूर्य आणि रस्ता तापले नाही, ही सगळी माझी बांधव आणि माता भगिनी या तापलेल्या आहेत. त्यांच्या जसा मी पोलिसांच्या व्यतिरिक्त येऊन उभा राहिलेलो आहे तसं येऊन उभे राहा आणि रिफायनरीचं समर्थन करा आणि रिफायनरीचं समर्थन करा. बाकी अत्याचार काय बंदोबस्त करू, तुमच्याकडनं मर्यादा सोडू नका, बरोबर. कारण तुम्ही सगळी जीवाभावाची माणसं आहे. मला हे सुद्धा इकडे दुर्घटना घडतात कामा नये एवढे आपल्याला पाहिजे. बाकी शिवसेना तुमच्यासोबत म्हणतो ना, दाखवा ना तुम्ही की तुमचा देश चांगली आहे, दाखवा ना, दाखवा तुम्ही. ही मूर्ख नाही आहेत ताई, तसं नाही मी म्हणत. माझी माणसं नाही आहेत चांगले, पण तांदूळ पाजत मग पोलीस करत आहे. की जर राज्यकर्त्यांनी सुपारी घेतली नसेल, सुपारी येते असं म्हणतात बाबा, मला माहिती. मला आपली सुपारी जी तुमची आहे ती बरी चांगली आहे, कोकणची सुपारी आहे. बरं घेतले तर मी कोकणची सुपारी घेतली, पण भांडवलदारांची सुपारी घेतली नाही, आयुष्यात त्यांनी घेणार नाही. तुमची ही हिंमत आणि त्या महत्वाचा असा ठेवा. शिवसेना जय हिंद, जय महाराष्ट्र. तर उद्धव ठाकरे यांनी सोलगाव मधल्या रहिवाशांशी आणि
बारसूमधल्या प्रकल्प विरोधकांशी आता संवाद साधलेला आहे. मी जसं पोलीस संरक्षण ठेवून बाजूला तुमच्या समोर आलेलो आहे, तसं राज्यकर्त्यांनी येऊन दाखवावं असं आव्हान त्यांनी सत्ताधाऱ्यांना केलेलं आहे. आणि 10-12 मिनिटं उद्धव ठाकरे यांनी या सर्व सुलगाववासियांशी संवाद साधला आणि त्यानंतर त्यांनी थेट राज्यकर्त्यांना असं म्हणत त्यांनी टोला लगावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर मुद्दे पाडून विकास करायचा नाहीये आणि लोकांचा विरोध असल्यास रिफायनरी होणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर एकच घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आता विरोधक एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्यासोबत उद्धव ठाकरेंसोबत खासदार विनायक राऊत असतील, त्याचबरोबर आमदार वैभव नाईक असतील, हे सिंधुदुर्गातून तिथं दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. ही थेट दृश्य आपण पाहत होतो सोलगाव बारसू मधली. आणि आता समर्थनार्थ मोर्चा कसा निघणार आहे ते पण आपल्याला जाणून घ्यायचंय. रिफायनरी समर्थक आहेत, त्यांनी सुद्धा काल प्रेस घेतली होती आणि त्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट केलं होतं की जर उद्धव ठाकरे येत असतील तर आम्ही त्यांची भेट घेणार आहोत आणि आमची भूमिका देखील आम्ही त्यांना स्पष्टपणे समजावून सांगणार आहोत. अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते उद्धव समर्थकांनी केलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे समर्थकांना भेटतात का आणि त्यांच्याशी कशा पद्धतीने ते संवाद साधतात ते देखील आपल्याला पाहायचं आहे. मात्र आता आमदार नितेश राणे असतील, माजी खासदार आणि भाजप प्रदेश सचिव निलेश राणे असतील, हे आता राजापुरात दाखल झालेले आहेत. थोड्या वेळातच ते पोहोचणार आहेत. रिफायनरी समर्थनार्थ राजापुरात हा भव्य मोर्चा निघणार आहे आणि उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देण्यासाठी स्वतः आमदार नितेश राणे हे मैदानात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राजापुरात समर्थन मोर्चाचं ते नेतृत्व करणार आहेत आणि थोड्याच वेळात आमदार राणेंचा ताफा राजापुरात दाखल होणार आहे. खारेपाटण येथून गाड्यांचा हा ताफा जो आहे ते राजापूरकडे रवाना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येनं रिफायनरी समर्थक ताफ्यात सामील झाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. ही थेट दृश्य सुद्धा आपल्याला पाहायची आहे. हा समर्थनार्थ मोर्चा नेमका कसा निघणार आहे ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. अगदी काही वेळातच हा समर्थनार्थ मोर्चा निघणार आहे रिफायनरी समर्थकांचा. त्यामुळे ती सुद्धा दृश्य आपल्याला थेट पाहायची होती. मात्र मगाशी आपण पाहिलं बारसूमधून उद्धव ठाकरेंनी संवाद साधला होता, सोलगावमधून संवाद साधला होता, विरोधकांशी त्यांनी संवाद साधला होता. ही थेट दृश्य आपण पाहिली होती. रिफायनरी समर्थनार्थ जाहीर भव्य सभा होणार आहे आणि ही जी सभा आहे, जो मोर्चा आहे समर्थनार्थ, तो राजापूरच्या जवाहर चौक इथून निघणार आहे. त्यामुळे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता मात्र केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि उद्योग मंत्री उदय सामंत हे येणार नसल्यानं काहीसा जो मोठ्या प्रमाणात होणारा जो संघर्ष होता तो काही प्रमाणात टळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर, अगदी बरोबर. जसं उद्धव ठाकरेंनी काही वेळापूर्वी सांगितलं की म्हणजे त्यांनी थेट आव्हान दिले सरकारला की तुम्ही हा प्रकल्प करून दाखवा, असं एक आव्हान त्यांनी दिले. दुसरी गोष्ट, भांडवलदारांचं आम्ही अजिबात समर्थन करणार नाही अशा पद्धतीने पण त्यांनी सांगितले. कोकणवासियांचं समर्थन केलंय, म्हणजे एक स्पष्टपणे त्यांनी भूमिका घेतलेली आहे की ही रिफायनरी होऊ देणार नाही अशा पद्धतीने त्यांनी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे संघर्ष अटळ आहे. ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी आता होत आहेत त्याच पद्धतीने जसं समर्थकांचा आता मोर्चा निघणार आहे त्या पद्धतीने त्या मोर्चामध्ये याचे पडसाद उमटतील, ते त्यांना काय उत्तर देतील, या सगळ्या गोष्टी आता पुढे बघायला लागणार आहेत आपल्याला. आणि या पद्धतीने पुढे संघर्षाची एक भूमिका, संघर्ष एक हा मोठ्या प्रमाणावर सुरू होणार आहे. त्यामध्ये कशा पद्धतीनं पुढं राजकारण होईल, काय होईल, त्यानंतर पुन्हा राज ठाकरे काय बोलत आहेत या सगळ्या संघर्षामध्ये, तर याही सगळ्या गोष्टी आता बघाव्या लागणार आहेत. पण तुर्तास तरी उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. स्पष्टपणे त्यांनी रिफायनरीच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, हे आपण थेट आता बघितलेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या या समर्थकांच्या मोर्चामध्ये त्याला काय उत्तर देतात या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला लागणार आहेत. जुली, नक्कीच आता समर्थनार्थ मोर्चा कसा निघणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. नितेश राणे आणि निलेश राणे हे तिथं
आता हा थेट खारेपाटणमधून त्यांचा जो ताफा आहे तो निघणार आहे आणि काही वेळातच तो राजापुरात पोहोचणार आहे. तिथे दृश्य आपल्याला पाहायचे. एकंदरीत जर पाहिलं असेल तर माजी खासदार निलेश राणे आणि नितेश राणे एक मिनिट 2 मिनिट
पाहतोय. रिफायनरी समर्थकांचा हा ताफा निघाल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. राजापूरच्या दिशेनं खारेपाटण इथून हा ताफा रवाना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. थेट आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय. आमदार नितेश राणे, भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांच्या नेतृत्वात हा ताफा निघालेला आहे. अगदी काहीच वेळात हा ताफा जो आहे तो राजापुरात निघणार आहे. जवाहर चौक इथून त्यानंतर रिफायनरी समर्थनार्थ मोर्चा निघणार आहे. ही थेट दृश्य आपल्याला पाहायची आहेत. आपण जर पाहत असाल ही थेट दृश्य आपण पाहत होतो. राजापुराच्या दिशेनं रिफायनरी समर्थकांचा ताफा जो आहे तो निघालेला आहे आणि आता उद्धव ठाकरे हे बारसूत पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बारसूमध्ये राजापूरमध्ये रिफायनरी समर्थनार्थ हा जो मोर्चा निघणार आहे त्याचं निलेश राणे आणि नितेश राणे नेतृत्व करणार आहेत. हा ताफा आता खारेपाटणच्या दिशेहून राजापूरच्या दिशेनं निघालेला आहे. अगदी काही वेळातच तो जवाहर चौक, राजापुरातल्या जवाहर चौक इथं पोहोचणार आहे आणि त्यानंतर समर्थनार्थ हा मोर्चा निघणार आहे. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलं होतं की आपण सुद्धा जर उद्धव ठाकरेंनी तिथं विरोध केला तर आपण सुद्धा समर्थनार्थ मोर्चात सहभागी असणार आहोत. मात्र त्यांची सभा ही आपण थेट दृश्य पाहतोय. आता ताफ्याची रिफायनरी समर्थनाचा ताफा आहे आणि मोठ्या संख्येनं सिंधुदुर्गातले अनेक रिफायनरी समर्थक जे आहेत ते सुद्धा या ताफ्यात दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही थेट आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य या ताफ्याची आहेत. मोठ्या संख्येनं गाड्या आणि माणसं यात सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता भाजप मोठ्या संख्येनं या रिफायनरी समर्थनाच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करणार आहे. तर दुसरीकडे रिफायनरी समर्थक देखील सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. ही थेट आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय आपण. क्षणाक्षणाच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. नेमकं काय घडणार आहे राजापुरात ते देखील जाणून घेणार आहोत. मात्र आता सध्या उद्धव ठाकरे दुसरीकडे जर आपण पाहिलं तर हे आता पोहोचलेले आहेत बारसूमध्ये आणि तिथं ते संवाद साधणार आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य एकीकडे आहेत तर दुसरीकडे बारसूद रिफायनरी विरोधकांना ठाकरे भेटणार आहेत. काल आपण पाहिलं होतं जे आंदोलन 3 दिवसांसाठी स्थगित करण्यात आलं होतं ते पुन्हा एकदा सुरू करण्यात आलंय आणि तीव्रतेनं विरोध करताना आपल्याला आंदोलक पाहायला मिळत होते. तर त्यांचे जे नेते होते अमोल त्यांना देखील अटक करण्यात आली. त्यांच्या पत्नीसह त्यांना अटक करण्यात आली. त्याचबरोबर जे समर्थक आहेत त्यांना सुद्धा अटक केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 9 समर्थक जे विरोधक आहेत रिफायनरीचे त्यांना सुद्धा अटक केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे हा वातावरण आणखीन चिघळण्याची शक्यता आहे. तर उद्धव ठाकरे कशा पद्धतीनं या विरोधकांशी संवाद साधणार आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर समर्थक जे आहे ते सुद्धा उद्धव ठाकरेंची भेट घेणार अशी सुद्धा माहिती मिळत होती. स्वतः पत्रकार परिषद घेत त्यातून त्यांनी भूमिका मांडली होती. त्यामुळे आता ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याला पाहायची आहेत. हा ताफा आपण पाहतोय जो राजापूरच्या दिशेनं निघालेला आहे सिंधुदुर्गातून. आमदार नितेश राणे असतील, त्यानंतर भाजप प्रदेश सचिव निलेश राणे असतील, हे तिथं पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही थेट दृश्य आपण पाहतोय. ताफ्याची समर्थनार्थ ताफा जो निघालेला आहे ती आपण थेट दृश्य पाहतोय. त्यामुळे नेमकं काय घडणार याच्या क्षणोक्षणीचे अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे असं म्हणतायत की मी मन की बात करायला आलेलो नाहीये आणि मुद्दे पाडून जर तुम्ही विकास साधणार असाल तर आम्हाला असा विकासच नकोय. तर लोकांचा जर विरोध असेल तर रिफायनरी नको. आम्ही सुपारी घेतली आहे पण आम्ही कोकणवासींची सुपारी घेतलेली आहे. आम्ही
भांडवलशाहीची सुपारी घेतली नसल्याचं सुद्धा त्यांनी ठणकावलंय आणि उद्धव ठाकरेंनी आता कातळ शिल्पाची सुद्धा पाहणी केलेली आहे. हे सुद्धा आपल्याला दृश्य पाहायचे आहेत, अपडेट पाहायचे आहेत. वादग्रस्त प्रकल्प कोकणात नको अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. रिफायनरीसाठी डोकं फोडण्याचा डाव असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे. आणि हे दृश्य पाहतोय आपण. तर ही आपण थेट दृश्य पाहतोय उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याची. उद्धव ठाकरे ज्या ठिकाणी कातळ शिल्प आहेत आणि तो भाग काहीसा जाण्याची सुद्धा शक्यता आहे, तर त्याची पाहणी ही जी आहे ती उद्धव ठाकरेंनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहणार आहोत. थेट बारसूत सध्या उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत आणि ते पाहणी करणार आहेत कातळ शिल्पांची. तर दुसरीकडे रिफायनरी समर्थनार्थ जो ताफा आहे तो सिंधुदुर्गातून पोहोचणार आहे. भाजप आमदार नितेश राणे असतील आणि भाजप प्रदेश सचिव निलेश राणे हे सुद्धा आता या ताफ्याच्या माध्यमातून पोहोचत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून घडामोडी ज्या घडल्या त्याचा आपण आढावा घेतला तर आपण पाहिलं की सुरुवातीलाच आक्रमक पवित्रा जो होता तो ठाकरे गटाच्या काही नेत्यांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. हेलिकॉप्टरनं उद्धव ठाकरे यांची एंट्री झाली. महत्त्वाचे मुद्दे मांडले. जर विरोध असेल रिफायनरीसाठी तर रिफायनरी होणार नाही. वादग्रस्त प्रकल्प आपल्याला नको आहेत आणि मन की बात मी तर करायला आलो नाही अशा पद्धतीनं वक्तव्य करत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सुद्धा थेट निशाणा साधलेला आहे. तर मुद्दे पाडून आम्हाला विकास नाही करायचा आहे आणि लोकांचा जर विरोध असेल तर रिफायनरी होता कामा नये अशी स्पष्ट भूमिका ती मांडलेली आहे. आणि त्याचबरोबर दुसरीकडे तिथं ठाकरे गटाचे आमदार असतील भास्कर जाधव यांचं सुद्धा काही काळासाठी पोलिसांशी बाचाबाची झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. पोलिसांनी त्यांना ओळखलं नव्हतं आणि त्यातून त्यांनी अडवलं होतं. त्यांचा जो ताफा आहे तो अडवलेला होता आणि त्यातूनच काहीसा संघर्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी सुद्धा संवाद साधला होता. उद्धव ठाकरे नेमकी काय भूमिका मांडणार आहेत आणि हे आपण दृश्य पाहतोय ताफ्याची. पाहूयात नेमका कसा सुरू आहे हा ताफा. अतुल रावराणे सुद्धा जे आहेत ते माझ्या दोन्ही गाड्या घेऊन जा. गाडी आवाज द्या ना. तुम्ही आपली गाडी बोल ना. लाईक साहेब मीडियाला रोखलं जातंय काय सांगाल? तुम्हाला गाडी सांगते म्हणले ना, गाडीने जावा तुम्ही. अरे असं करू नका. अरे असं करू नका. लागेल तुम्हाला. असं काय करताय?
आपण पाहू शकता इथं भास्करराव जाधव जे आहेत शिंदे गटाचे पत्रकारांना रोखलं जातं. हे पोलीस पत्रकारांना सुद्धा रोखतायत. नेमकं आतमध्ये दडलं का हे समजत नाहीये. चला जाऊया. 2 ते 3 किलोमीटर आत आहे ते. दरवाजा लावा. इथनं हा परिसर आहे तो बराचसा लांब असलं इथल्या काही लोकांकडनं सांगितलं जातं मीडियाला आतमध्ये सोडलं जात नव्हतं. पण अखेर जेव्हा आम्ही हे बोलत किसकी गाड़ी आप गाड़ी को छोड़ोगे सर? कौन बैठेगा सर ऐसे? मेरी गाड़ी आप छोड़ोगे नहीं तो चलो आप सर आगे आप आपकी गाड़ी वहाँ पे खड़ी है, हमारी गाड़ी आगे कैसे आएगी सर? आपकी गाड़ी वहाँ पे हटा एक गाड़ी तो छोड़ो ना. किसकी गाड़ी? आप हमारी छोड़ो नहीं इधर से किसी इतने बड़े कैमरा कैसे जाएंगे? दिया था ना गाड़ी मैंने तुमको. नहीं ना सर गाड़ी कहाँ दी आमदार लेके चलो. मराठी गाडीचं पास आहे. साहेबांची गाडी घेऊया ना पुढे गाडी पाठवा साहेबांची. गाडी पाठवा ना. साहेबांची गाडी पाठवा. साहेब या ठिकाणी काय सांगाल? उद्धव ठाकरे आणि काही नेते मंडळींना सोडलं आणि बाकीच्यांना रोखलं जातं. मीडियालाही रोखलं गेलं होतं. तुम्ही प्रत्यक्ष ही परिस्थिती पाहिली, काय सांगता? नाही कशा पद्धतीने दडपशाही सुरू आहे आपण सगळे पाहतोय. पण उद्धव ठाकरे साहेब आज इकडे दाखल झालेले आहेत. स्वतः ग्रामस्थांशी बोलतायत, त्यांची व्यथा समजून घेत आहेत आणि त्यामुळे शिवसेना सगळ्या ग्रामस्थांच्या पाहतोय तर उद्धव ठाकरे हे आज गेलेले आहेत. वरुण सरदेसाई जे युवा सेनेचे नेते आहेत ते या ठिकाणी स्वतः पायी चालत निघालेले आहेत. जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर आतमध्ये हे कातं शिल्प आहे आणि या ठिकाणी गाड्या सोडल्या गेल्या नसल्यानं तसंच मीडियालाही सोडला गेला नसल्यानं तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. उद्धव ठाकरे असतील किंवा अनिल परब असतील, विरोधी पक्षनेते दानवे असतील, इथनं जात असताना मीडियाला रोखण्याचा त्यांना प्रयत्न केला पण त्यांनी काही बोलण्यास नकार दिलेला आपण पाहिलं. आणि यानंतर आता ही सगळी मंडळी युवासेनेचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पदाधिकारी जे असतील हे कातळ शिल्पाच्या दिशेने ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासह 2 ते 4 गाड्या त्यांच्या गेलेल्या आहेत आणि पोलिसांचा फौजफाटा त्यांच्या मागणं गेला आहे त्या ठिकाणी हे सगळेजण पोहोचलेले आहेत. आणि उर्वरित जे सगळे नेते मंडळी आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. समोरनं वरुण सरदेसाई आणि सगळे त्यांचे युवा सेनेचे कार्यकर्ते पायी चालत कातळ शिल्पाच्या दिशेने जाताना ही थेट दृश्य आपण पाहतोय. तर
ही आपण थेट दृश्य पाहतोय बारसू मधली. बारसूच्या ठिकाणी जी कातळ शिल्प आहेत त्यांच्या पाहणीसाठी उद्धव ठाकरे पोहोचलेत. मात्र वरुण सरदेसाई असतील जे युवा सेनेचे महत्त्वाचे नेते आहेत, आदित्य ठाकरेंबरोबर ते कायम असतात, तर त्यांना सुद्धा रोखण्यात आलेलं आहे. त्यांना गाडी नेण्यास परवानगी देण्यात आलेली नाही. त्यांचा ताफा सुद्धा रोखण्यात आलेला आहे आणि 2.5 किलोमीटर अंतरावर ही जी कातळ शिल्प आहे त्यामुळे पायी चालत जावं लागणार आहे. मात्र काहीशी तिथं सुद्धा बाचाबाची झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे भास्कर जाधवांना सुद्धा आपण पाहिलं होतं कशा पद्धतीने पोलिसांनी रोखलं आणि आता वरुण सरदेसाई यांना सुद्धा रोखलं आणि वरुण सरदेसाई यांच्यासोबत पत्रकार जे होते त्यांना सुद्धा रोखण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता काहीशी दडपशाही असल्याचा सुद्धा आरोप केला जातोय. वरुण सरदेसाई यांनी सुद्धा म्हटलंय की पोलिसांकरवी ही सरकारची दडपशाही आहे असं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलंय. त्यामुळे आता नेमकं काय होणार आहे, कशा पद्धतीनं हा संघर्ष सुरू राहणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. अगदी काही वेळातच तिथे समर्थनार्थ जो ताफा आहे तो पोहोचणार आहे आणि मोर्चाला देखील सुरुवात होणार आहे. भाजपचे सिंधुदुर्गातले महत्त्वाचे नेते सुद्धा तिथं पोहोचणार आहेत आणि भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली हे मला असं वाटतं या ताफ्यात सहभागी होऊ शकतात, तिथं ते उपस्थित राहू शकतात. आपण थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहत होतो. मगाशी वरुण सरदेसाई यांना रोखण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्याचबरोबर आता आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे बारसूत दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, अनिल परब असतील हे ठाकरेंसोबत कातळ शिल्पाच्या ठिकाणी पोहोचलेत. मात्र इतर गाड्या या पोलिसांनी अडवलेल्या आहेत. त्यामुळे याच कारणावरून बारसूत तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. पोलिसांचा मोठा फौजपाटा इथं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि वरुण देसाई यांचा ताफा सुद्धा रोखलाय. मात्र ठाकरेंसोबत काही महत्त्वाचे नेते मंडळी गेलेले आहेत. अनिल परब असतील, अंबासाहेब दानवे असतील हे गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही आपण आता थेट दृश्य पाहतोय. परत तुमचा प्रश्न परत सांग. हुकुमशाही पद्धतीनं हा जर प्रकल्प लादला तर महाराष्ट्र पेटवू अशा पद्धतीचा इशारा आहे उद्धव ठाकरेंनी. महाराष्ट्र कोण उद्धव ठाकरे पेटवणार? त्यांच्याकडे माचीसच नाही तशी आणि त्यांची कुवत पण नाही. ते कोकणाला पेटवायला आलेत का? तुम्हाला बारसू हा प्रकल्प कोणी आणला माहितीये? उद्धव ठाकरेंनीच आणला. जमीन मिळावी यासाठीच उद्धव ठाकरेंनीच प्रस्ताव पाठवला केंद्राकडे, मोदी साहेबांना पत्र लिहिलं आणि आज तेच पेटवा पेटवीची भाषा करतायत. ह्याला काय म्हणायचं? आणि उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. जे काय करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, जो विकास उभा करायचा आहे, जे इंडस्ट्री उभी करायची, ते आमच्यासारखी लोक भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना हे उभारणार आहेत. म्हणून त्यांच्या जास्त बोलण्याला महत्व नाही. कोकणाला राख आणि गुजरातला रांगोळी. अहो, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी काय उत्तर देऊ? कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता? कुठल्या पक्षाचे आहेत ते? उद्धव ठाकरे काय असे रोज येतात बाजूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी? तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी? एकदा आम्हाला तुम्ही सांगा. तुम्ही ऑडिट तयार करा. कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं? कुठली इंडस्ट्री उभी केली? जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला? आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी? तुम्ही सिरियसली घेतच नाही. आम्ही फाट्यावर मारतो. त्याच्यापेक्षा काय बोलू? समर्थनार्थ आज मोर्चा निघतो, त्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय सांगा त्याच्याबद्दल? त्याबद्दल परवाही मी प्रेस घेतली. उद्धव ठाकरे आले गेले आम्हाला फरक पडत नाही. आम्ही समर्थनाची ताकद काय ही दाखवण्यासाठी आज आम्ही जमिनीवर उतरलो आहोत. अनेक मीडियामध्ये ज्या बातम्या फिरतात, एकाच दिशेने तुम्ही बातम्या दाखवता. तुम्ही म्हणजे ज्या काय बातम्या फिरतात त्या समर्थनाची बाजूच दिसत नाही. समर्थनाची बाजू दिसावी
ती किती मोठ्या प्रमाणात आहे हे लोकांना कळावं, महाराष्ट्र आणि देशाला कळावं, आणि एकच बाजू त्या प्रकल्पाची जाऊ नये म्हणून आम्ही ह्या प्रकल्पाचा जो काय समर्थनाचा भाग आहे आज काही प्रमाणामध्ये आम्ही जमिनीवर उतरवायचं ठरवलंय. ह्याच्यानंतर राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची जाहीर सभा होणार आहे काही दिवसांनी, ती तारीख आम्ही नंतर जाहीर करू. पण आता समर्थनाची बाजू पण महाराष्ट्रात गेली पाहिजे. उद्धव ठाकरे किरकोळ माणूस आहे, आम्ही त्यांना किंमत देत नाही, पण समर्थनाची एक मोठी बाजू आहे, मेजॉरिटी ज्याला म्हणतो. ऐकून घ्या, माझं अजून बोलणं संपलेलं नाही. तुम्हालाच बोलायचं असेल तर तुम्ही बोला. समर्थनाची जी बाजू आहे ती लोकांना कळली पाहिजे, याच्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने येणाऱ्या जाहीर सभेला आणि इथून सगळे कार्यक्रम हे मोठ्या संख्येने होतील हे दाखवण्यासाठी आणि महाराष्ट्राला ती बाजू दुसरी बाजू दाखवण्यासाठी आज हे समर्थनाची बाजू. पण कुठेतरी सरकार कमी पडलं का? कारण की राजकीय पक्षांना उतरून यासाठी समर्थन करावं लागतंय. सरकार कुठेतरी कमी पडलं. मग उद्धव ठाकरे राजकीय नाही आहेत का? उद्धव ठाकरे राजकीय नाही, रिटायर केलं तुम्ही त्यांना. उद्धव ठाकरे पण राजकीय आहे. जर ते राजकीय जोर दाखवत असतील तर आम्हाला पण राजकीय जोर दाखवावा लागेल. म्हणून मी तुम्हाला काय बोललो, एकच बाजू चालली आहे काही दिवसांपासून, ती दुसरी बाजू पण जनतेला कळली पाहिजे. ह्याच्यासाठी हा पहिला प्रयोग आहे. आम्ही याच्या अगोदर समर्थनाचा मोर्चा किंवा रॅली असं काहीच केलं नव्हतं, की सगळं सामंजस्याने व्हावं अशी आमची भावना होती. पण काही संघटनांना हे पेटवायचंच होतं. पण आम्ही ग्रामस्थांबरोबर आहोत. जितके तुम्ही दाखवताय, तुम्ही ढोंग करताय, पण आम्ही रिअल आहोत हे दाखवण्यासाठी हा प्रयोग आहे. आमदार एका बाजूला, खासदारांची भूमिका वेगळी दिसते स्थानिक. कसं पाहता? ते आमदार हे इकडचे स्थानिक एक नंबरचे पलटी मास्टर आहेत. ते दर वेळेला त्यांची भूमिका बदललेली आहे. नाणारच्या वेळेलाही आपण बघितलं असेल, ते त्याही वेळेला विरोधकांकडे जाऊन काय वेगळं बोलायचे. त्याच्या अगोदर जैतापूरच्या वेळेला तेव्हा ते आमदारी नव्हते, त्या एका प्रकल्पामुळे ते आमदार झाले. आणि म्हणून असा पलटीबाज आमदार ह्या मतदारसंघाला मिळालाय, ज्यांनी एक साधी बालवाडी कधी उभी केली नाही. तो प्रकल्प काय उभा करणार, तो अशा पलट्याच मारणार. आणि तो कोणाच्या तरी तुकड्यांवर आहे. आणि म्हणून तुकड्यांवर असणारी माणसं ही कधी स्वावलंबी नसतात, स्वाभिमानी नसतात. ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. खासदारांची भूमिका ठाम आहे की जोपर्यंत आंदोलकांची भूमिका तुम्ही समजून घेत नाही, त्यांच्याशी चर्चा करत नाही, तोपर्यंत करू नका. आम्ही सगळीकडे चर्चा केलेली आहे. गोवळ गावामध्ये आणि जेव्हा पहिली सॉइल टेस्टिंग होत होती, जेव्हा मी स्वतः गेलो होतो, जेव्हा 400-500 लोकांचा तिथे विरोध झाला, आम्ही स्वतः तिथे उभं राहून विरोध का नका करू हे सांगण्याचं आम्ही काम, आम्ही जनतेमध्ये गेलो. राजन साळवी एकदा ते बारसूला गेला काय? विनायक राऊत मागचा आठवडा सोडला, त्याच्या अगोदर कधी बारसूला गेले काय? तुम्ही त्यांना विचारा, एक आठवड्या अगोदर तुम्ही बारसूला कधी आला होतात, ह्या परिसरामध्ये कधी आला होतात, त्याच्याकडे उत्तर नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे ढोंगी आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना ह्यांना प्रकल्प हवा होता, तेव्हा हे ठेके शोधत होते, कुठून पैसा काढायचा शोधत होते, डीलर एजंट शोधत होते. आज सत्तेमध्ये नसल्यामुळे भूमिका बदलली. आता घर कसं चालवायचं या भूमिकेमुळे त्यांनी त्यांची भूमिका बदलत ठेवली. आज सत्तेमध्ये नाही म्हणून त्यांचा विरोध आहे, लक्षात ठेवा. हा काय जनतेसाठी विरोध नाही. हे सगळं कशासाठी सुरू आहे असं वाटलं? काहीतरी असेल, टक्केवारी वगैरे, त्यांचं घरच त्याच्यावर चालतं. साहेब, आपण 7 तारखेला बारसूमध्ये काहीतरी घातपाताचं षडयंत्र रचलं असं एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर खासदार विनायक राऊत यांनी म्हटलं की असं वक्तव्य जबाबदार माजी खासदार करतो, त्यामुळे त्यांनाच ताब्यात घ्यावी, त्यांची चौकशी करा. विनायक राऊत हा अतिशय मूर्ख माणूस आहे, बिंडोक माणूस आहे, कायदा न कळलेला माणूस आहे. असं कोणाला ताब्यात घेता येत नाही. आम्ही पण प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. असं कोणालाही उचलून ताब्यात घेता येतं का? आम्हाला तिथे घातपात होऊ नये म्हणून घेतलेली पत्रकार परिषद होती. म्हणजे विनायक राऊतला वाटतंय का तिथे कोणाचे जीव जावे, असं वाटतंय का त्यांना? मी विसल ब्लोअरचं काम केलं की जर माझ्याकडे इनपुट आला तर तो पोलिसांकडे पण दिला पाहिजे. मी माझ्याकडे ठेवला नाही. जर माझ्या मनात काय असतं मी ठेवला असता. मला वाटलं असतं इथे काहीतरी घडलं पाहिजे. पण माझी लोक आहेत, माझा मतदारसंघ होता हा. 3 वेळा मी लोकसभा इकडे लढवलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं इथे माझ्या लोकांना काही होऊ नये. जे कोण कमी प्रमाणामध्ये विरोधक असतील त्यांना पण समजवण्याचं आम्ही काम करतोय. त्यांना असं एकटं सोडणार नाही. उद्धव ठाकरे आज आले पर्यटक म्हणून, ते उद्यापासून दिसणार नाहीत. इथे आम्हीच असणार आहोत. म्हणून ती लोकही आमची आहेत. विनायक राऊत 4 दिवसापासून बारसूमध्ये चाललेत. ते फक्त उद्धव ठाकरेचा दौरा लावण्यासाठी, लोकांना भेटण्यासाठी नाही. म्हणून असे रिकामटेकडे खासदारांनी आम्हाला सांगू नये कायदा.
तर हे होते भाजप प्रदेश सचिव निलेश राणे. त्यांचा जो ताफा आहे तो राजापूरच्या रेस्ट हाऊस तिथं पोहोचलेला आहे. अगदी काही वेळात रिफायनरी समर्थनार्थ मोर्चा आहे तो भाजप प्रदेश सचिव निलेश राणे आणि आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत नेतृत्वाखाली निघणार आहे. पण हे घडत असताना जर आपण पाहिलं तर निलेश राणेंनी मात्र संताप व्यक्त केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की पत्रकारांनी त्यांना अनेक प्रश्न विचारले, जे मगाशी अनेक मुद्दे उद्धव ठाकरेंनी मांडले होते त्याच्यावर बोलताना मात्र निलेश राणे उद्धव ठाकरेंवर चांगलेच भडकले. ते असं म्हणाले होते की जर रिफायनरी वादग्रस्त प्रकल्प होतील तर आता महाराष्ट्र पेटणार. त्यावर बोलताना निलेश राणे असं म्हणालेत की आता त्यांच्याकडे माचीसही उरली नाहीयेत किंवा त्यांची तेवढी कुवतही नाहीये. अशा शब्दात त्यांनी ठाकरेंवर प्रहार केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर ठाकरेंना आम्ही फाट्यावर मारतोय अशा शब्दात त्यांनी पत्रकारांनी विचारताच राणे भडकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्र पेटवण्याची उद्धव ठाकरेंची कुवत नाही असं वक्तव्य जे आहे ते निलेश राणेंनी केलंय. तर दुसरीकडे विनायक राऊतांनी त्यांच्या वक्तव्याची चौकशी करण्याची मागणी केली होती. या वक्तव्याचा सुद्धा त्यांनी समाचार घेतलेला आहे. विनायक राऊत हे बिनडोक आणि रिकाम टेकडे असल्याचा उल्लेख करत त्यांनी कायदा शिकवू नये अशा शब्दात निलेश राणे राऊतांवर भडकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे हे काही काळासाठी पर्यटनासाठी आलेले आहेत. 1 दिवसाचा त्यांनी पर्यटनाचा दौरा केलाय. मात्र यापुढे आम्हीच असू, आम्ही ना समर्थकांना सोडणार आहोत ना विरोधकांना सोडणार आहोत. ही आमचीच माणसं आहेत, त्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं समजावण्याचा प्रयत्न करणार आहोत अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. त्याचबरोबर घातपाताची शक्यता त्यांनी व्यक्त केली होती. त्यावर बोलताना सुद्धा त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. जर मला वाटत असतं की काहीतरी चुकीचं घडावं तर मी ही माहिती पोहोचवलीच नसती, मात्र मी असं केलं नाहीये. मी थेट प्रेस घेऊन तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा पद्धतीनं सांगत त्यांनी या सगळ्या गोष्टींचा समाचार घेतलेला आहे. आणि आता काही वेळात असा समर्थनार्थ मोर्चा निघण्याची शक्यता आहे. माजी आमदार प्रमोद जठार यांची सुद्धा प्रतिक्रिया या सगळ्या परिस्थितीवर समोर आलेली आहे. पाहुयात प्रमोद जठार काय म्हणतात. मागितली होती, आम्ही सगळे समर्थक या ठिकाणी जमून या उद्धव ठाकरे साहेबांना आम्हाला भेटायचं आहे. जसं विरोधकांना भेटायला दिलं तसं समर्थकांना भेटायला द्या किंवा त्यांना इकडे या ठिकाणी घेऊन या. पोलिसांनी आम्हाला तिथे जायला परवानगी दिली नाही. त्यांनी सांगितलं जवाहर चौकात थांबा, आम्ही उद्धव ठाकरेंना विनंती करतो की तुम्ही या समर्थकांना भेटा. अजूनही ते आले नाही. आम्ही त्यांची वजे वाढ बघणार आहोत ते जाईपर्यंत. समर्थक मंडळी आणखीन अनेक मंडळी येत आहेत. निलेशजी राणे येत आहेत, नितेशजी राणे येत आहेत, ही सगळी मंडळी येत आहेत. यांची आम्ही वाढ बघतोय. किरण सामंत येत आहेत. आम्ही या ठिकाणी वाट बघणार आहोत आणि ते येईपर्यंत आम्ही इथे थांबणार आहोत. आणि फुली पेटवू शकले नाही, तुम्ही काय पेटवणार. उगाच गमजा मारू नका. तुम्ही सांगितलेल्या ठिकाणीच आम्ही प्रकल्प हवा म्हणतोय आणि जर तो तिकडे नको तर आमच्याकडे नाणार पुन्हा आहे. राजापूर मधला प्रकल्प. अहो शब्द पाळायचे की नाही मला? पाळायचे का गिळायचे? आणि हा गंदा पोरगा काय करतोय? गिळतोय का गिळतोय? याचा निषेध व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? निषेध व्हायला पाहिजे. शब्द पाळा, गिळू नका. तुम्ही जर बाळासाहेब ठाकरेंची नियम आहे साहेब, आंतरराष्ट्रीय नियमानुसार सर जागतिक असेल संघर्ष सुरू आहे, परंतु अजून देखील जे मिळायला पाहिजे ते मिळालेलं नाही. कारण माजी आमदार प्रमोद जठार हे आता रिफायनरी समर्थनार्थ मोर्चाच्या ठिकाणी उतरलेले आहेत. तर दुसरीकडे निलेश राणेंनी सुद्धा उद्धव ठाकरेंना फटकारल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या उद्धव ठाकरे हे बारसूतल्या जिथं कातळ शिल्प आहे त्याची पाहणी करतायत. त्यांची मगाशी आपण प्रतिक्रिया सुद्धा केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. संवर्धनासाठी मी स्वतः पत्र लिहिणार आहे. युनेस्कोच्या यादीत या कातळ शिल्पांचा समावेश होतं असं ते म्हणतात. सोलगाव जवळच्या कातळ शिल्पांची ठाकरेंकडून पाहणी करण्यात आलेली आहे. तर कातळ शिल्प सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे ही महत्वाची वक्तव्य सुद्धा आहेत ती उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. तर दुसरीकडे निलेश राणे हे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्या पार्श्वभूमी या घडामोडी आपण जाणून घेणारच आहोत. आता नेमकं काय घडतंय याच्या क्षणोक्षणीचे अपडेट कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
ही थेट दृश्य आपण पाहत होतो राजापुरातली. आता तिथं प्रमोद जठार हे सुद्धा पहिल्यापासून रिफायनरीचं समर्थन करत होते. ज्या दिवसापासून रिफायनरी तिथं आली त्या दिवसांपासून प्रमोद जठार हे सांगण्याचा प्रयत्न करत होते आणि आता रिफायनरी समर्थनार्थ मोर्चात त्यांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय. मी रिफायनरी समर्थक अशा पद्धतीनं टोप्या घालून भाजपचा जो झेंडा असेल किंवा गळ्यात मफलर घालून या समर्थनार्थ मोर्चात ही नेते मंडळी सुद्धा उपस्थित आहे. निलेश राणे, नितेश राणे हे सुद्धा दाखल झालेले आहेत रेस्ट हाऊसच्या ठिकाणी आणि तिथं भाजप हे पण कोण उद्धव ठाकरे पेटवून त्यांच्याकडे माचीसच नाही तशी आणि त्यांची कुवत पण नाही. ते कोकणाला पेटवायला आलेत का? तुम्हाला बारसू हा प्रकल्प कोणी आणला माहिती आहे? उद्धव ठाकरेंनीच आणला. जमीन मिळावी यासाठीच उद्धव ठाकरेंनीच प्रस्ताव पाठवला केंद्राकडे, मोदी साहेबांना पत्र लिहिलं आणि आज तेच पेटवा पेटवीची भाषा करतायत. ह्याला काय म्हणायचं? आणि उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. जे काय करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, जो विकास उभा करायचा आहे, जे इंडस्ट्री उभी करायची, ते आमच्यासारखी लोक, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना हे उभारणार आहेत. म्हणून त्यांच्या जास्त बोलण्याला महत्त्व नाही. कोकणाला राख आणि गुजरातला रांगोळी. अहो, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी काय उत्तर देऊ? कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता? कुठल्या पक्षाचे आहेत ते? उद्धव ठाकरे काय असे रोज येतात बारसूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी? तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी? एकदा आम्हाला तुम्ही सांगा. तुम्ही ऑडिट तयार करा. कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं? कुठली इंडस्ट्री उभी केली? जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला, आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी? तुम्ही सिरियसली घेतच नाही. आम्ही फाट्यावर मारतो. त्याच्यापेक्षा काय बोलू? समर्थनार्थ आज मोर्चा निघतो, त्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय सांगायचं? त्याबद्दल परवाही मी प्रेस घेतली. उद्धव ठाकरे आले गेले आम्हाला फरक पडत नाही. आम्ही समर्थनाची ताकद काही दाखवण्यासाठी आज आम्ही जमिनीवर उतरलो आहोत. अनेक मीडियामध्ये ज्या बातम्या फिरतात, एकाच दिशेने तुम्ही बातम्या दाखवता. तुम्ही म्हणजे ज्या काय बातम्या फिरतात त्या. हां, तर अतिशय स्फोटक अशा पद्धतीनं निलेश राणेंनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की उद्धव ठाकरेंना आम्ही फाट्यावर मारतो अशा शब्दात त्यांनी उल्लेख केलेला आहे. पत्रकारांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रश्न विचारले होते, या कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर याचा अर्थ 100% असा आहे की 100% निलेश राणे आपण सगळ्यांनी एक विचार करूया की सातत्याने शिवसेनेच्या पाठीमागे ही मंडळी राहिली होती, पण इथं एकही व्यवसाय या लोकांनी आतापर्यंत आणला नाही. या विभागाच्या खासदाराने एक प्रश्न आपण विचारला पाहिजे की राणेसाहेब तिकडे सीवन सारखा मोठा प्रकल्प आणत होते, तिथे कुठलाही पर्यावरणाचा विषय नव्हता, तरी पण त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेने विरोध केला. आज सुद्धा नाणारच्या बाबतीत किंवा इथल्या बारसूच्या बाबतीत तीच भूमिका या ठिकाणी आज खासदार विनायक राऊत घेत आहेत. आणि म्हणून इथल्या युवक आणि युवतीने या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे. आपल्या ह्या संपूर्ण भागात जसं अब्दुलजीने सांगितलं की आज नोकरी धंद्याच्या निमित्ताने आपले सगळे लोक मुंबईत जातात, ठाण्यात जातात, पुण्यात जातात, कोल्हापुरात जातात, आमच्या सिंधुदुर्गवासी सगळे गोव्यात जातात. आज इथल्या तरुणांनी काय करायचं हा प्रश्न विनायक राऊतांना या ठिकाणी विचारलं पाहिजे. त्यांना जागोजागी घेराव घातले पाहिजे. त्यांचा प्रश्न, तुम्ही या ठिकाणी इतकी वर्ष तुम्हाला संधी दिली, तुम्ही काय केलं हे विचारलं पाहिजे. आणि याच भावनेतून आपण सगळ्यांनी एकत्र राहून हे कुठल्याही परिस्थितीत हा बारसूचा या ठिकाणी रिफायनरीचा प्रकल्प व्हायलाच पाहिजे अशा प्रकारचे प्रयत्न सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या कोकणच्या जनतेने या ठिकाणी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारची विनंती आपल्याला मी या ठिकाणी करतो.
ज्या ज्यावेळी तुम्ही हाक माराल त्यावेळी आम्ही सगळी मंडळी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू एवढं जिल्ह्याच्या वतीने आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राजनजी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज एक नेते हेलिकॉप्टरमधनं आले आणि हेलिकॉप्टरमधनं येऊन बारसूमध्ये एका गावामध्ये उतरले. हेलिपॅडवरच काही स्थानिक लोकांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर पुढे गेले. माजी आमदार प्रमोद जठार यांनी आवाहन केलं होतं की जसं विरोधकांना तुम्ही भेटताय रिफायनरीच्या, तसं रिफायनरीचं समर्थन करणाऱ्या लोकांना सुद्धा भेटा आणि त्यासाठी आम्ही इथे आलो की आम्हाला भेटा, तुम्ही आमच्या भावना समजून घ्या. याची या विषयातली ठामपणे भूमिका मांडणारे युवा नेते आमदार नितेश राणे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित करा. ज्यांनी या पूर्ण मतदारसंघाच्या लोकसभेमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने नेतृत्व केलं ते माजी खासदार सन्मान्य निलेश राणे साहेब, माजी आमदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य राजन तेलीजी, ज्यांनी सातत्याने कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, तरुणांना 2 हाताला काम मिळालं पाहिजे, ही भूमिका सातत्याने ते मांडत असलेले आमचे सहकारी माजी आमदार सन्मान्य प्रमोद जठार साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल काळसेकरजी, उपस्थित असलेले व्यापारी संघाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व समर्थक बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपण सर्वजण ग्रीन रिफायनरी जे आपले कोकणामध्ये आपल्या या भागामध्ये होते त्याचं समर्थन करण्यासाठी आपण इथे सर्वजण इथे जमलेलो आहोत. आज टीव्हीवर काय सुरू आहे किंवा टीव्हीवर कसं आमच्या काळसेकरजीने सांगितलं की कोणतरी एक पर्यटक मुंबईवरून आलेला आहे, बारसू गावामध्ये त्यांचं काय हेलिकॉप्टर उतरायला दिलं नाही म्हणून जैतापूरमध्ये कुठेतरी उभं केलेलं आहे आणि बारसू गावामध्ये जाऊन काही लोकांशी बोलून पेटवा पेटवीचं काम करून ते परत मुंबईच्या दिशेने इथून निघणार आहे. त्यांचं जे भाषण त्यांनी केलं, इंटरव्ह्यू दिला, तो काही आमच्या पत्रकार मित्रांनी आम्हाला इथे सांगितलेला, मला माहिती दिली. मी तर महाराष्ट्राला उद्धव ठाकरेंची ओळख कोणी द्यायची झाली तर महाराष्ट्रातल्या 2 मिनिटं महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल कोण असेल तर तो तुमच्या रत्नागिरी बारसू मध्ये आज आलेला आहे. भाषण देत असताना सांगितलं की आमचे पंतप्रधान मोदीजी फक्त मन की बात करतात आणि ती भाषा कोणालाच कळत नाही. गेल्या 9 वर्षापासून आमचे पंतप्रधान साहेब जनतेची मन की बात समजतात म्हणूनच लोकांनी त्यांना परत निवडून दिलेला आहे. पण उद्धव ठाकरे मन की बात समजतात की धन की बात समजतात हे जरा तिने आम्हाला सांगावं. नेमकं ते इथे पेटवण्याची भाषा करताय तर जसा निलेशजीने उल्लेख केला
तर ते इथे पेटवा पेटवी करण्यासाठी नाही, पण आपली घरातली चूल पेटली पाहिजे यासाठी ते इथे स्वतः आलेले आहेत. आम्ही जशी काही दिवसा अगोदर माहिती दिली की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना तरी माननीय पंतप्रधान साहेबांना बारसू मध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे असं समर्थनाचं पत्र काढलं. आणि आता विरोधी पक्षामध्ये असताना त्यांना ही ग्रीन रिफायनरीला विरोध करण्याचं स्वप्न पडतंय किंवा त्यांना सुचलं. हा नेमका विचार कसा बदलला, तर हा विचार कोकणाच्या जनतेसाठी बदलला नाहीये, पण खिशात पैसे आले पाहिजे, मातोश्रीवर खोके पोचले पाहिजे यासाठी हा विचार बदललेला आहे. आम्हाला जी माहिती दिली किंवा मिळाली तो जे पत्र उद्धवजींनी तेव्हाच्या सरकार म्हणून केंद्र सरकारकडे पोहोचवलं होतं, त्या एका पत्राची किंमत 100 कोटी होती. आणि ते 100 खोके स्वतःच्या मातोश्रीकडे पोचले पाहिजे म्हणून ते पत्र व्यवहार केलेला होता. आज पण मला उद्धवजींना विचारायचंय, तुम्ही हेलिकॉप्टरने आमच्या कोकणामध्ये आलेला आहात. आम्ही सातत्याने विचारतो की उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचा नेमका व्यवसाय काय आहे, कुठला धंदा करतात, कुठला व्यवसाय करतात जे हेलिकॉप्टरने हॅलो फिरतायत. इथे सांगतात की सगळी राख रांगोळी कोकणाची करायची आणि सगळी रांगोळी गुजरातमध्ये काढायची. मला उद्धवजींना विचारायचंय की अन्य वेळी तुमचं घर चालवायचं असेल, मुंबई महापालिकेचे कॉन्ट्रॅक्ट टेंडर द्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. बाहेरगावी जायचं असेल, मुलं बाळांसाठी कपडे घ्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. पण आता जेव्हा आमचा कोकणाचा विकास कुठे होतोय, कोकणामध्ये इथे विकास येतोय, रोजगार निर्मिती होते, तेव्हा उद्धवजींना इथे विरोध करण्यासारखं वाटतंय. म्हणून अशा पद्धतीचे दलाल आपल्या कोकणामध्ये त्यांना येऊन द्यायचं का, याबद्दल कोकणातल्या जनतेने खरंच विचार करायला हवा. माझ्या मतदारसंघामध्ये देवगड मधली 2 गावं, याच्या अगोदर जी प्रस्तावित रिफायनरी होती त्याच्यामध्ये ती 2 गावं येत होती. आज ही माझ्या तिकडच्या जनतेची मागणी आहे की आमच्या इथे पण रिफायनरी झाली पाहिजे, आमच्या इथे पण रोजगार निर्मिती झाली पाहिजे. मी एक भागाचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे. माझी इच्छा आहे की माझ्या मतदारसंघातली मुलांना दर्जेदार शिक्षण भेटलं पाहिजे, दर्जेदार नोकऱ्या भेटल्या पाहिजे. सगळा पैसा फक्त त्या आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरेंनी कमवायचा का, माझ्या कोकणाच्या तरुण तरुणींनी कमवायचा नाही का, हा प्रश्न मला उद्धवजींना या निमित्ताने विचारायचा आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांना या निमित्ताने मी मनापासून विनंती करेन, कोकणाला लागलेला शाप कोण असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे आहे, त्याचं नाव विनायक राऊत आहे. ही चपटा पायाची लोक आपल्या कोकणामध्ये येतात, कुठलाही प्रकल्प झाला तर सौदेबाजी करतात, पैसे घेतात, खोके घेतात आणि त्या प्रकल्पाला बंद पडण्याचं काम करतायत. आता पण ह्यांना ह्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि त्याच्या टोळीला किती पैसे त्यांनी मोजले हे जरा त्यांनी सांगितलं पाहिजे. कुठलंही अर्थकारण झाल्याशिवाय उद्धव ठाकरे एक पण पाऊल पुढचं टाकत नाही असा अनुभव आज महाराष्ट्राला आहे. म्हणून कोकणातल्या सर्व तरुण तरुणीला जनतेला मी आवर्जून सांगेन, आवाहन करेन, विनंती करेन की आपण आज अगर गप्प बसलो, आज अगर आपण समर्थन केलं नाही आणि विरोधाचा आवाज अगर मोठा वाढत गेला आणि उद्या जेव्हा आपल्या घरातला मुलगा मुलगी जेव्हा बेरोजगार तिथे बसला असेल तर आपण त्या मुलाला मुलीला काय उत्तर देणार हा विचार करून आपण रस्त्यावर उतरला पाहिजे. निलेशजींच्या नेतृत्वाखाली आज आम्ही समर्थकांचा मोर्चा किंवा हे झलक का दाखवतोय, जेणेकरून कोकणामध्ये संदेश गेला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये संदेश गेला पाहिजे की आमच्या कोकणाला विकास हवाय, आमच्या मुला मुलींना नोकऱ्या हवाय. आज मीडियाच्या मित्रांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हे जे काय उद्धव ठाकरे जे बोलतायत, विनायक राऊत सारखे लोक जे बोलतायत,
तो संजय राऊत नाईक सारखा कार्टा जो बोलतोय त्याच्यामुळे एक वेगळं चित्र बाहेर गेलेलं आहे. लोकांना वाटतं काय खरंच मोठ्या प्रमाणामध्ये या भागाला याचा त्या रिफायनरीला विरोध आहे. तुम्ही जगातली कुठलीही रिफायनरी जाऊन पहा, गुजरातची पहा, अन्य कुठल्याही भागातली जाऊन पहा, कुठेही शेतीचं नुकसान झालेलं नाही आणि ही आपली ग्रीन रिफायनरी आहे. तिथे रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये येतील, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय, उद्योग, शाळा, हॉस्पिटल उभं राहतील. हा जो काही विकास तुम्हाला प्रत्येकाला जो अपेक्षित आहे तो या रिफायनरीच्या माध्यमातून येऊ शकतो. हे जे काही स्वार्थी लोक जे आपल्या रत्नागिरी बारसू मध्ये येऊन स्वतःचे धंदे उभे करण्यासाठी येत आहेत, स्वतःचं पोट भरण्यासाठी येत आहेत, ते कोकणाबद्दल विचार करत नाहीयेत. एवढं मी परत आपल्या लोकांना सांगतो. निलेशजी असतील, राणे साहेब असतील, उदय सामंतजी असतील, आम्ही सगळेजण, फडणवीस साहेब असतील, आम्ही सगळेजण, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आपल्या कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, मुलं इथे आर्थिक सक्षम झाली पाहिजे. म्हणून परत एकदा हा समर्थनाचा मोर्चा इथं फक्त एक झलक होती. निलेशजी पुढची माहिती आपल्याला देतीलच, पण समर्थकांनी पण एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही आज अगर बोललात नाही, आज अगर ताकद तुम्ही केली नाही, आज अगर एकाची चार दाखवले नाही आणि उद्या अगर विरोधकांची ताकद अगर मोठी की तुम्ही आज अगर बोललात नाही, आज अगर ताकद तुम्ही केली नाही, आज बोलले नाही आणि उद्या अगर विरोधकांची ताकद अगर मोठी दिसली तर उद्या तुम्हाला उत्तर आपण इथे उभं ठेवता कामा नाही. अशी भूमिका तुम्ही सगळ्या जणांनी घ्यावी एवढी विनंती तुम्हाला आजच्या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. दादा माझी खासदार आणि आजचं नेतृत्व निलेशजी राणे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बोलावं. यांचं बोलणं झाल्यानंतर आपण तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत, त्यामुळे सगळ्यांनी सोबत यायचं आहे. मी निलेशजीला विनंती करतो की आजच्या आपल्या या सगळ्या लोकांना संबोधित. खडकवली, देवगड, वैभववाडीचे भडाडीचे आमदार सन्माननीय नितेश राणे, सन्माननीय प्रमोदजी जेठार, सन्माननीय राजाजी केली, सन्माननीय अतुलजी काळसेकर, सन्माननीय संदेश सावंत, उपस्थित इथे विश्वासराव मॅडम आणि उपस्थित इथे सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी. आज आपण इथे कशासाठी जमलो आहोत याची जाणीव करून देण्यासाठी माझ्या अगोदरच्या प्रत्येक वक्त्यांनी त्यांचं मनोगत आपल्या समोर इथे ठेवलंय. रिफायनरी आपल्याला का हवी आहे आणि ती हवी आहे की नाही हा विचार आपण आता कडवटपणे करण्याची आता गरज आहे. मीडियाकडे एकच बाजू चालली आहे महाराष्ट्रामधली आणि महाराष्ट्रभर आणि देशभर फक्त विरोधातच चित्र चाललंय. तर एक दुसरी बाजू पण या समर्थनाची आहे, ती कधीच मीडियामध्ये आली नाही, ती कधीच राज्यासमोर आली नाही, देशासमोर आली नाही. हा पहिला प्रयोग आपण सगळ्या नेत्यांना विचारू
त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते. ती कधीच मीडियामध्ये आली नाही, ती कधीच राज्यासमोर आली नाही, देशासमोर आली नाही. हा पहिला प्रयोग आपण सगळ्या नेत्यांना विचारू. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्याच्यामध्ये राणे साहेब होते, रवींद्र चव्हाण होते, उदय सामंत होते. या सगळ्यांना विचारल्यानंतर आणि सगळ्यांकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर की साहेब एकच बाजू चालली आहे, दुसरी बाजू आपल्याला समर्थकांची दाखवली पाहिजे. म्हणून इथे निलेश राणे वगैरे नेतृत्व नाही, जो रिफायनरी समर्थक आहे त्याच्या नेतृत्वाखाली हा सगळ्या आंदोलनाचा भाग हा उभा राहणार आहे. लक्षात ठेवा, इथे नेतृत्व नाही, अशा विषयाला नेतृत्व लागत नाही. आणि मी नेतृत्व करायला काय तेवढा मोठा नाही, मी तुमच्यातला एक आहे. मला असं वाटतं की शेतात न जाता, पारंपरिक गोष्टी न करता, जर तुम्हाला नवीन काहीतरी दिशा हवी असेल तर दिशा देणारी रिफायनरी आपल्याला इथे उभी करायची आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे इकडे जमलेलो आहोत. पण सातत्याने जेव्हापासून नाणारला होतो तेव्हाही तेच परिस्थिती होती. बारसूला ज्या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना स्वतःच्या पत्रावर सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना, देशाचे आपले पंतप्रधान, त्यांना पत्र लिहिलं की आम्हाला बारसूला जमीन हवी आहे. नवीन लोक अनेक आहेत म्हणून तुम्हाला माहितीसाठी सांगतो. बारसू प्रकल्प बीजेपीने आणला नाही. बारसू मध्ये कोणी आणला प्रकल्प, कोणी जागा सुचवली तर ती उद्धव ठाकरेच्या पत्रावर सुचवली गेली. हे आपण कोणी विसरून चालणार नाही. पहिलं पत्र जर कोणी दिलं ते उद्धव ठाकरेंनी दिलं की नाणारला नको ना, बारसूला करा. आणि आज तोच माणूस इकडे येऊन आंदोलन करतो. त्याला परवानगी नाकारली ती गोष्ट सोडून द्या, इथे लोकांना पेटवायला आलाय. उद्धव ठाकरेकडे बघून तो पेटवणारा माणूस वाटतो काय? वाटतं काय त्याच्याकडे माचीस आहे काय तुझ्याकडे माचीस पेटवायला? तुझं सगळं विजलंय, तू काय पेटवणार? तुझ्याकडे आहे कोण पेटवायला? तो इकडचा आमदार साला एक नंबरचा पलटीबाज आमदार आहे. त्याला कोणी आता राजन साळवी म्हणायचं नाही, त्याला पलटीबाज साळवीच म्हणायचं. त्याला कधी आता राजन साळवी म्हणायचं नाही. अगोदर समर्थन केलं, समर्थनाची भाषा बोलली. इथे लोक खुश झाली की चला, आमदारांनी कधी बालवाडी उभी केली नाही, आमदारांनी कधी कोणाला दुकान मेरिट लिस्ट मध्ये कोणाला बक्षीस दिलं नाही. दुसऱ्याच्या पूजाला जायचं, त्यांचंच खायचं, प्रसाद त्यांचाच खायचा आणि घरी यायचं. यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल पण हे लोकच भरतात की नाही माहित नाही. असा आमदार आपल्याला लावलाय. आणि नंतर पक्षाची भूमिका, अरे तुझा कसला पक्ष? किती वेळा जाऊन तू एकनाथ शिंदे साहेबांना भेटलाय, हे आम्हाला नको सांगू. यांची कसली निष्ठा? कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय राजन साळवींनी पलटी मारणार नाही, लक्षात ठेवा. कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय या राजन साळवींनी पलटी मारली नाहीये. मी अनेक निवडणुका, 3 निवडणुका इथे लढवल्या. प्रत्येक निवडणुकीमध्ये राजन साळवीला पैसे दिले. ते आज तुम्हाला सांगतो, आज सांगण्याचा विषय नाही. म्हणून तो माणूस कधीच प्रामाणिक होऊ शकत नाही, जनतेशी कधीच होऊ शकत नाही, आणि उद्धव ठाकरेंची तर होऊ शकत नाही. तो आम्हाला चॅलेंज देण्याची वार्ता करतो. अहो, राजापूरला उभं आहे आम्ही सगळे. कशासाठी? उन्हातानामध्ये लोक कशासाठी आली? त्या बारसूमध्ये मी जेव्हा गेलो, मला तुम्ही आठवतंय का? मला सांगा. राजन साळवी किंवा विनायक राऊत या हा आठवडा सोडला की त्या अगोदर पेडणेकर साहेब हे कधी गेले बारसूला? मला सांगा. बारसूला जाणारा मी, माझ्याबरोबर जटार साहेब, आम्ही बारसूला गेलो, लोकांच्या विरोधाला सामोरं गेलो, त्यांना समजवलं. लोकांनी सांगितलं नाही ठीक आहे साहेब, तुम्ही या गावामध्ये, आम्ही तुमची बाजू समजून घेऊ. जटार साहेब निघालो का नाही गावातून? लोकांना सांगून निघालो की आम्ही परत येऊ. छत्रपती शिवाजी महाराज की आम्ही नाही घाबरलो. या विनायक राऊत सारखे समर्थन आहे ना, बघ कोण दगड मारणार नाही ना, सगळ्या पोलिसांना विचारून नाही आलो. तेव्हा पोलिसही नव्हते, विचारा जटारांना तेव्हा अनेक लोक होती. आम्ही आमचं सैन्य घेऊन गेलो होतो. हातापाया जोडल्या आमच्या माता भगिनींची.
की कशासाठी विरोध करताय, त्यांना काहीतरी वेगळं भडकवण्यात आलं. अहो एक वेगळं चित्र उभं राहील रिफायनरीचं. एक लहान शहर मोठं होईल, उद्योगधंदे मोठे होतील, जोडधंदे येतील, बाजारपेठेला फायदा होईल, नवीन स्किल अकॅडमी तयार होईल, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, फिटर असे अनेक उद्योगधंदे लागणारे नोकऱ्या तिकडे जाऊन तिकडे उद्योगधंदे किंवा त्यांना नोकऱ्या तिकडे मिळतील. या उद्धव ठाकरेंच्या नादाला नका लावू. अहो त्यांच्या नादाला कोण लागलं नाही म्हणून तर 40 आमदार गेलं ना. जर ह्यांच्या नादाला लागून फायदा असता तर पक्ष फुटला असता का? ह्यांच्याकडे आता कोण नाही. अहो उद्धव ठाकरेकडे स्वतःचा पक्ष तरी आहे का? काय म्हणून विरोध करणार? आणि म्हणून मी पत्रकारांना सांगितलं याच्या अगोदर जेव्हा भेटलो, उद्धव ठाकरे आमच्यासाठी किरकोळ माणूस आहे. तो कोकणामध्ये येऊन कोकणाचं भलं कधीच करू शकत नाही. नाणार आलं, नाणारला विरोध केला. जैतापूर आलं, जैतापूरला विरोध केला. अहो एकट्या जैतापूर प्रकल्पामुळे राजन साळवी आमदार झाला, लक्षात ठेवा. माझी सीट गेली, नाहीतर विनायक राऊतना कोण ओळखत होतं? जैतापूरच्या भिंत्या उभ्या राहिल्या. आजही त्या सागरी महामार्गाच्या दिशेने जा, तुम्हाला जैतापूरची भिंत उभी राहिलेली दिसेल. विरोधच होता ना, का भिंत्या उभ्या राहिल्या? आपण रोज रासपणे तिकडे जात नाही, पण कधी जाऊन बघा. जैतापूर एक रद्द केलं म्हणतात ना, तर ते फ्रेंच कंपनीमुळे रद्द झालं, उद्धव ठाकरेंमुळे नाही रद्द झालं. आपण कोणाच्या आहारी चाललोय? अहो समर्थक तुम्ही सगळे जर आज बाहेर नाही पडलात तर कोणी येणार नाही. नितेश बरोबर बोलला, कोण येणार नाही. कोणाला गरज आहे? माझा कोण नाही लागणार. नितेशचा, आमच्या कुटुंबातला, काळसेकर, तेलींचा कोण नाही लागणार. आम्ही कधी ठेकेदारी कोकणात केली नाही. आमच्या मनामध्ये एकच होतं, जिंकला तर महाराष्ट्रामध्ये पहिला कोकण जिंकला पाहिजे, आणि म्हणून हे सगळं आम्ही करायचा प्रयत्न करतो. समर्थकांनी मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची आम्ही जाहीर सभा घेणार आहोत. ताकद काय असते ती उद्धव ठाकरेंना तेव्हा दाखवणार आहोत. ही सुरुवात आहे. जसं मी अगोदर सांगितलं की अगोदर समर्थकांची बाजूच जात नव्हती. ती समर्थकांची बाजू केवढी भक्कम आहे ते दाखवण्याचं काम आजपासून सुरू झालंय. जठार साहेब सुरुवातीपासून, नाणार प्रकल्पापासून की एक रिफायनरी इकडे यावी, आपला स्वतःचा जीव, जीवातले महिन्यातले 15 दिवस ह्या परिसरामध्ये कशी रिफायनरी इथे डेव्हलप होईल याच्यासाठी सातत्याने दिल्ली ते रिफायनरी बारसू हे सातत्याने मेहनत करत असतात. अहो पण या मातीसाठी काहीतरी देणं लागतं. आपण समजून घ्या. शिंदे सेनेचे पण अनेक लोक शिवसेनेच्या इकडे आले असतील. मी उदय सामंतांनाही सांगितलं, अहो सामंत साहेब आपल्याला समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर आपण वागले तसंच पाहिजे. पोलीस प्रशासन अनेक तुकडे आले, कोण साताऱ्यातून आलंय, कुठून बाहेरच्या तुकड्या आलंय, कोण सांगलीतून आलंय. बिचारे पोलीस कसे ड्युटी करतायत, त्यांनाही ऊन लागतं, त्यांनाही भूक लागते. आपण जर राजकीय इच्छाशक्ती दाखवली नाही, बिचारे पोलीस कोणासाठी ड्युटी करतायत? हे बाहेरची लोक आलेली आहेत, लक्षात ठेवा. रिफायनरीचा विरोध हा ग्रामस्थांचा नाहीये. आठवडाभर बोरवेलचं काम सुरू आहे, सॉइल टेस्टिंगचं काम संपलेलं आहे. आठवडाभर प्रशासन आणि ग्रामस्थ भेटत आहेत, का विरोध होत नाही? हे बाहेरची जी लोक आली आहेत ज्यांचा प्रकल्पाची काही घेणं देणं नाही, ती लोक त्या प्रकल्पाला विरोध करतायत. त्यांचा विरोधाचा एजेंडा काय? मी जेव्हा सांगितलं, मला जी माहिती मिळाली, जिलेटिन स्टिक्स कुठल्या तरी बाहेरच्या माणसांकडून एक वेगळ्या एनजीओच्या मार्फत, एका वेगळ्या टीमच्या मार्फत रत्नागिरीमध्ये आणि बारसूमध्ये घुसवल्या जात आहेत. तेव्हा हेही स्पष्ट केलं होतं त्याच्याशी उद्धव ठाकरेंची काय घेणं देणं नाही. हे थर्ड पार्टी कोणीतरी करतंय, काहीतरी ते घडावं. एक घटना अशी घडली, प्रकल्प रद्द होईल म्हणून अशी एक घटना घडवण्यासाठी, कोकणामध्ये काहीतरी घडवण्यासाठी हे सगळे प्रकार इकडे सुरू केले. मी सांगितलं, पोलिसांना सांगितलं, गृहमंत्र्यांना सांगितलं, तर आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा बोका खासदार काय म्हणतो की माझा तपास झाला पाहिजे. अरे कर ना तपास, मला ताब्यात घेतलं पाहिजे. आम्हाला राणे म्हणतात असं नाही ताब्यात कोणाला घेता येईल, आम्हाला असं ताब्यात नाही घेता येईल. संघर्षातून मोठी झालेलो आम्ही लोक आहोत आणि आम्हाला एवढाच हेतू होता की माझ्या ग्रामस्थांचा जीव वाचला पाहिजे. माझे ग्रामस्थ उन्हात तानात बसलेत. जर काही चुकीचं घडलं आणि बाहेरच्या लोकांकडून घडलं तर माझ्या लोकांचे जीव का जावेत? पण ते कदाचित विनायक राऊतला आवडलं नाही. विनायक राऊतला हवंच होतं की ते कोणाचे तरी जीव गेले पाहिजे, वातावरण चिघळलं पाहिजे.
कोणाचा तरी रक्त पडलं पाहिजे, रक्तपात झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर हा प्रकल्प रद्द होईल. काही करायची गरजच पडणार नाही. म्हणून आपल्याला समर्थकांना हात जोडून मी विनंती करतो, उद्धव ठाकरे पर्यटनासाठी आले, इथून पुढे ते महाडला जातील, एक पक्षप्रवेश घेतील, त्यांना आपल्या कोकणाशी काही घेणे देणं नाही. तो एसी मध्ये फिरणारा माणूस आहे. परवा त्याचा मुलाचा व्हिडिओ आला तेजस ठाकरेचा, बघितला का नाही? अहो त्यांनी 80,000ची फक्त दारू पिली आहे एका रात्रीत. बिल छापलंय. अशी टाकी लोक इकडे येऊन तुम्हाला काय पाणी पाजणार का? एका रात्रीचं बिल 80,000. किती लोकांचे पगार आहेत? किती? 97. तेव्हा का 97. 17,000 वाढवले आमदारांनी. पुरावे सकट आहे, आम्ही कधी हवेत बोलत नाही. 97,000ची दारू पिणारा ज्याचा पोर आहे तो तुम्हाला येऊन काय देणार? काय भेटवणार? तो त्याचीच माचीस जळलेली आहे, तो काय दुसऱ्याला माचीस देणार? अहो हे दारू पिणारे बेवडे चर्सी, कोण मर्डर केस मध्ये पोरीची मर्डर करणारे, हे यांचं कुटुंब. हे आपल्याला कोकणाला न्याय देणार? हे सांगणार की रिफायनरी गावी केलं? अरे मग पत्र तूच दिलं तेव्हा काय मुलगा मुलांनी सही केली का घेऊन? कोणी सही केली? शुद्धीत होताच ना, मुख्यमंत्री होता, शुद्धीत होताच ना. सही करताना वाटलं नाही की उद्या जर मी मुख्यमंत्री नसेल आणि हा प्रकल्प येणारच आहे तेव्हा मी काय उत्तर द्यायचं लोकांना? पण निर्लज्जपणे उद्धव ठाकरे कोकणात आले, हेलिकॉप्टरने आले. लक्षात घ्या, गाडीनी नाही, हेलिकॉप्टरने आले. आपल्या इथे किती लोक हेलिकॉप्टर मध्ये बसले? मी बसलोय, मी खोटं नाही बोललो. किती लोक आले हेलिकॉप्टरने? आपण हा हेलिकॉप्टर मध्ये फिरून तुमची आमची सेवा करणार, तुमचे आमचे प्रश्न समजून घेणार. हा कोमट पाणी पिणार. 2.5 वर्ष कोमट पाणीमध्ये ठेवलं आपल्याला. जीव जायची परिस्थिती आली होती महाराष्ट्राची. महाराष्ट्राचा गळा जरी दाबला, आता तुम्ही सगळे कोकणाचा गळा दाबण्यासाठी त्यांना इकडे प्रोत्साहन देणार आहे का? ही दाखवण्याची वेळ आली, लक्षात ठेवा. आता घरीच बसून माझं समर्थन, तू घरीच बस, नको तुझं समर्थन. तू बाहेर उतरलास, आमच्यासारखा मैदानात आलास तर तुझ्या समर्थनाची किंमत आहे. घरी बसून आम्हाला समर्थनाची गरज नाही. आता काहीतरी करण्याची वेळ आहे. मी अनेक समर्थकांबरोबर बसतो, त्यांना सांगतो हे आपल्या पिढीसाठी नाही आहे, आपल्या पिढीसाठी नाही आहे, येणाऱ्या पिढीसाठी. त्यांना काहीतरी आपण देऊ. कोकणामध्ये पारंपरिक निसर्गावर अवलंबून आपण आहोत. किती वर्ष आपण निसर्गावर अवलंबून राहणार आहोत? हा विनय राऊत सारखा माणूस आज 9 वर्ष खासदारी केली झाली, एक बालवाडी नाही उभा करू शकला, एक बालवाडी नाही उभा करू शकला. अशा माणसांकडे आपण देणार आहोत. अहो पाचांचा आणि तो भाग ओसाड पडलाय. घराची घरं लोक लॉक लावून सोडून गेली. विचार आमचे लिंगायत आले असतील, गेले आहेत की नाही? अख्खा पाचलचा तो परिसर ओसाड पडलाय. लोक टाळ्या लावून घेऊन म्हणजे निघून गेली सामान घेऊन. त्या घरामध्ये आता कोण नाही. त्याला घरात परत कसं आणायचं? त्या मुलांना काय सांगायचं? तू काय येशील कोकणामध्ये? काय आहे काय कोकणामध्ये? हे सांगण्यासाठी काहीतरी आपल्याकडे लागेल. प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या लोकांनी विरोध केला, प्रत्येक गोष्टीमध्ये यांनी आडवं नेलं आणि आज आपल्याला फक्त घुसमटात ठेवलं कोकणाला. हा उद्धव ठाकरे आलाय ना, हा कोकणाचा गळा दाबायसाठी आलाय, लक्षात ठेवा. आपण तेवढीच श्वास घेतोय जेवढा उद्धव ठाकरेची शिवसेना आपल्याला श्वास घेऊ देते. 25 वर्ष 2 पिढ्या फुकट घालवल्या. जर छत्रपती शिवाजी महाराज आज असते ना तर टकमक पॉइंटवरून पहिला उद्धव ठाकरेला ढकलला असता. शपथ सांगतो तुम्हाला, महाराजांच्या नावावर नाव घ्यायची लायकी नाही यांची. अहो एक नोकरी नाही देऊ शकला उद्धव ठाकरे कोकणामध्ये येऊन आणि सांगतो प्रकल्प रद्द करा. म्हणून मोठ्या संख्येने उद्या बाहेर पडा. उद्या राणे साहेब इकडे येतील, फडणवीस साहेब येतील, सगळे नेते मंडळी आम्ही सगळ्यांना घेऊन येऊ की बघा परिस्थिती ते काय. लोकांचं समर्थन मोठ्या प्रमाणात आहे. लोकांना उद्योगधंदे पाहिजे. अहो आपण 21व्या शतकात राहतो. आज मोबाईलमुळे जग जवळ आलंय. आपण 21व्या शतकामध्ये बघा बाहेरची शहरं कशी दिसतात आणि आपण कसं शहरात राहतो, ह्याचं कुठेतरी मोजमाप झालं पाहिजे. आपण असे गप्प बसू नका. आज गप्प बसलात परत 2 पिढ्या फुकट जातील आणि मग डोक्याला हात लावून उपयोग राहणार नाही की तेव्हा बाजू घ्यायला पाहिजे होती, तेव्हा आपण या शेवड्यांची बाजू घेतली आणि आज जेव्हा सगळं गेलं. अहो आंबा हाच जामनगरला गेला, आपलाच आंबा बी घेतली जामनगरला नेली. जामनगरचा आंबा आज एक्सपोर्ट होतो आणि ह्यांच्या आंब्याला त्रास होतो. मला एक पुरावा असा दाखवा जिथे कोकणाच्या आंब्याला फरक पडेल.
परवा पण मीटिंग मध्ये आम्ही आमचे जे तज्ञ आले होते. अहो जामनगरला बाजूला 23 मेट्रिक टनची रिफायनरी आहे. 23 मेट्रिक टन, लहान रिफायनरी नाहीये. आज देशातली सर्वात मोठी रिफायनरी जामनगरला आहे. आपलाच कोकणातला आंब्याची बी तिकडे नेली, तिकडे आंबा लावला, तिकडचा आंबा एक्सपोर्ट झाला. तिकडे कसा आंबा होतो हिरवडकर साहेब, कसा आंबा होतो तिकडचा? हे सगळा ढोंग आहे. बाहेरच्या लोकांनी तयार केलेले हे सगळे दावे आहेत. हे दावे एकही कोण खोडून काढून, आपला दावा एकही खोडून काढू शकत नाही. हे फक्त भावनिक करणार की समाजाला, विशिष्ट समाजाला अटक करतायत. अहो कशाला अटक करतील? इकडचा प्रत्येक समाज आमचा आहे. अहो माती आमची आहे. या मातीचं आम्ही काहीतरी देणं लागतो. समाजामध्ये तुम्ही भांडण लावा, आम्ही या मातीसाठी झगडतो, लक्षात ठेवा. आणि मरेपर्यंत या मातीसाठी झगडलं पाहिजे. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा, ही पहिली हाक होती. आम्ही काही नेते नाही, आम्ही तुमच्यातलेच एक. ही पहिली हाक होती उद्धव ठाकरेंना चॅलेंज करण्यासाठी की तुम्ही जर माती भडकवण्यासाठी इथे आलात तर आम्ही माती शांत करण्यासाठी इथे आलो. आम्हाला प्रकल्प उभा करायचा आहे. तुम्हाला रद्द करण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही, पण उभा करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. ही दाखवण्यासाठी आज ही पहिली सुरुवात मोठ्या संख्येने जेव्हा जेव्हा पक्ष हात मारेल, कोण गाडीचा खर्च देतोय का, कोण डिझेल बघतोय का, कोण नाश्ता देतोय का, हे सगळं गेलं तेल लावत. उद्या रिफायनरी आली, आपली पोरं मोठी झाली, ती मर्सिडीज मध्ये फिरायला लागली, BMW मध्ये फिरायला लागली, ती सांगतील की तेव्हा तुम्ही उन्हातान्हात तुमचा घाम गाळला, म्हणून आज आम्ही मर्सिडीज आणि BMW मध्ये फिरतोय. हे कोणी विसरू नका. आणि म्हणून असा एक चित्र उभं करा की विरोधक असतील 2,500-3,000 हजार, आम्ही जर मोठ्या संख्येने बाहेर निघालो तर चक्का जाम करू, हायवे बंद करू. आमचा कोणाशीही संघर्ष करायचा नाही. पोलीस आमचेच आहेत. मी SP साहेबांना सांगितलं, SP साहेब तुम्ही आमचे आहात, पोलीस प्रशासन आमचं आहे. आम्हालाही दिसतंय आमची मुलं साताऱ्यातून इथून तिथून त्या पटांगणावर बसली आहेत, त्या रानातानात बसली आहेत. आम्ही नाही त्यांना त्रास देणार. विकेचे त्यांना मिळतंय की जेवण हे माहित नाही, ते बिचारे उन्हातानात बसले. पोलीस आमचे आहेत, आम्ही नाही कोणाला त्रास देणार. पण आम्हाला जर उद्धव ठाकरे सारखे लुक्के लोक, समाजामध्ये संपलेले लोक, समाजामध्ये पक्ष नसलेली लोक, नेतृत्व नसलेली लोक जर आम्हाला चॅलेंज करत असतील तर आम्हाला मैदानात उतरावं लागेल. आज जरी संख्येने कमी दिसलो तरी 48 तासामध्ये केलेली तयारी आहे. येणाऱ्या आमच्या नेत्यांसाठी जो दिवस आम्ही जाहीर करू, मोठ्या प्रमाणामध्ये जे चित्र तुम्ही बघाल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे चित्र जाईल त्याची सुरुवात आज करण्यासाठी आज तुम्हाला इथे सगळ्यांना बोलवलं होतं. तुम्ही सगळे इकडे आलात. जेव्हा जेव्हा पक्ष हाक मारेल किंवा जेव्हा जेव्हा रिफायनरी हाक मारेल, आपल्याला सगळ्यांना इकडे जमायचं आहे. एवढं लक्षात ठेवा. आपण इथून ते तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत. तुम्ही सगळे, आम्ही पुढे जाणार, तुम्ही आमच्या मागून यायचंय. आपण फक्त निवेदन द्यायचंय. कुठल्याही पोलीस प्रशासनाला त्रास द्यायचा नाही. पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो, पत्रकारांचेही आभार व्यक्त करतो. तुम्ही उन्हातानामध्ये आमची बाजू ऐकून घेण्यासाठी, ते आमचं समर्थन ऐकून घेण्यासाठी इथे आलात. आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. होता आणि यावेळी अनेक दावे प्रतिदावे केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात इथं शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं होतं. मी समर्थक असं म्हणत टोप्या घालत हा मोर्चा निघालेला होता. निलेश राणे असतील, आमदार नितेश राणे असतील यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं आणि यावेळी मात्र मोठे दावे करण्यात आले. मोठे गौप्यस्फोट आमदार नितेश राणे असतील, माजी खासदार निलेश राणे असतील, या दोघांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे हे सर्वात मोठे दलाल आहेत असा दावा जो आहे, असा आरोप जो आहे तो नितेश राणेंनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर दुसरीकडे निलेश राणेंनी मात्र आक्रमक भाषण केलं आणि त्याचबरोबर मन जिंकणारं सुद्धा त्यांनी भाषण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांनी राजन साळवींवर कडाडून प्रहार केला. ते असं म्हणाले की राजन साळवी हे पलटीबाज आमदार आहेत. तर दुसरीकडे ठाकरे कोकणचा गळा दाबायला आलेत अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केली. मात्र आज जर तुम्ही समर्थनार्थ उतरला नाहीत तर मात्र तुम्ही संधी दडवणार आहात आणि अशा पद्धतीने त्यांनी आवाहन केलंय
की समर्थनार्थ उतरा, बाजू समजून घ्या, गैरसमज असतील तर ते दूर करा. मात्र रिफायनरी ही व्हायलाच हवी, कारण या माध्यमातून अनेक रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या आपल्या पुढच्या पिढीसाठी मिळणार आहेत. कारण हीच वेळ आहे, नाहीतर ही एकदा संधी गेली तर नंतर मग पश्चाताप करण्याची वेळ आपल्या सगळ्यांवर येईल. आणि अशा पद्धतीनं त्यांनी भाषण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी देखील कातळ शिल्पांची पाहणी केलेली आहे आणि त्याचबरोबर आपण युनेस्कोला पत्र लिहिणार आहोत या संदर्भात. संवर्धनासाठी रत्नागिरीतली ही कातळ शिल्प रिफायनरीमध्ये जाऊ देणार नाही असं त्यांनी पण केलेलं आहे. त्यांनी ग्रामस्थांना शब्द दिलेला आहे. त्यामुळे आता पाहावं लागतंय की कातळ शिल्पांच्या बचावासाठी उद्धव ठाकरेंकडून नेमकं कोणतं पाऊल उचललं जातंय. अजूनही आता ते महाडच्या दिशेनं जातील. महाडमध्ये त्यांची सभा देखील होणार आहे, पण त्याचपूर्वी उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे काय बोलतात ते सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि याचबरोबर आता राजन साळवी नेमकी काय भूमिका घेणार आहेत ते पाहणं गरजेचं आहे. कारण इतक्या दिवसात राजन साळवींनी जेव्हा हे आंदोलन सुरू होतं त्यावेळी सुद्धा ट्विट करत त्यांनी आपली भूमिका मांडली होती. ते असं म्हणाले होते की रोजगाराच्या मुद्द्यावर आपण रिफायनरीला समर्थन देतोय, मात्र त्यानंतर सुद्धा ते आपल्या मुद्द्यावर ठाम होते. जेव्हा राणेंनी अडवण्याची भाषा केली होती उद्धव ठाकरेंना, तेव्हा मात्र ते संतापलेले आपल्याला पाहायला मिळाले. अगोदर आमच्याशी 2 हात करा, नंतरच उद्धव ठाकरेंना अडवण्याची भाषा करा असा इशारा देखील त्यांनी इशारा दिला होता. या मुद्द्यांची अधिक माहिती आपण घेणारच आहोत, पण आता थेट जाऊयात राजापुरात. पद्धतीने रिफायनरी समर्थक इथे जमलेले आहेत, पाहू शकतात. आणि इथे माजी खासदार निलेश राणे आहेत, इथे आमदार नितेश राणे आहेत, सिंधुदुर्ग भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली आहेत, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आणि भाजप प्रदेशचे अतुल कासेकर आहेत उपाध्यक्ष. आणि इथे राजापूरमध्ये असलेल्या शिवपुतळ्यास इथे पुष्पहार अर्पण करून सर्व रिफायनरी समर्थक हे आता राजापूर तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी जाणार आहेत. खऱ्या अर्थानं अगदी जर पाहिलं असेल तर अगदी मोठ्या संख्येने इथे रिफायनरी समर्थक हे एकत्र आलेले आहेत. इकडे पळत ये, वेळ घालू नको. बोलण्यात कॅमेऱ्याची बॅटरी घेऊन पळत ये. सॅगमध्ये बघ, त्या सॅगमध्ये काळ्या सॅगमध्ये. अरे खाली बे ना, तुझा नाही पळत ये, आता वेळ घालू नको.
असू देत. जरा साईड द्या, साईड द्या. तर ही आपण थेट दृश्य पाहिली होती राजापुरातून. राजापुरात आता तहसीलदार कार्यालयात निवेदन दिलं जाणार आहे समर्थनार्थ. भाजप प्रदेश सचिव निलेश राणे असतील, आमदार नितेश राणे असेल, त्यांच्याच बरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली असू देत किंवा अनेक मंडळी असू देत, भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळालेले आहेत. माजी आमदार प्रमोद जठार यांची देखील उपस्थिती आहे आणि त्याचबरोबर सिंधुदुर्गातील अनेक रिफायनरी समर्थक देखील या मोर्चात सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळालेत. आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला एक दृश्य पाहतोय पुन्हा एकदा राजापुरात. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने जे समर्थक एकवटलेले आहेत, समर्थक एकवटलेले आहेत. समर्थक सर्व एकवटलेले आहेत आणि आता राजापूर तहसील ऑफिसमध्ये हे निवेदन देणार आहे आपल्या रिफायनरी समर्थनाचे. मोठ्या प्रमाणावर घोषणा देत आहेत सर्व समर्थक. जर पाहिलं असेल तर मोठ्या संख्येने हे समर्थक जमा झालेले आहेत. रिफायनरी समर्थक आहेत, हे समर्थक एकवटलेले आहेत आणि सर्व समर्थक रिफायनरी समर्थक हे राजापूर तहसील कार्यालयाच्या दिशेने आगेकूच करत आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे सर्व रिफायनरी समर्थक जमा झालेले आहेत. या एकंदरीत या समर्थक मोर्चामध्ये माजी खासदार निलेश राणे सहभागी झालेले आहेत, आमदार नितेश राणे सहभागी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने प्रमोद जठार या मोठ्या घोषणा देताना दिसत आहेत. रिफायनरीचं ते समर्थन करत आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे सर्व समर्थक एकवटलेले आहेत, सर्व समर्थक आणि हे आता राजापूर तहसील कार्यालयाच्या दिशेने आगेकूच करत आहेत. हे सर्व समर्थक आता राजापूर तहसील कार्यालयाच्या दिशेने हे आगेकूच करत आहेत. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने हा इथे पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या संख्येने इथे हे रिफायनरी समर्थक जमा झालेले आहेत. हे सर्व समर्थक आता राजापूर तहसील कार्यालयामध्ये निवेदन देणार आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने सर्व हे रिफायनरी समर्थक आता राजापूरच्या दिशेने राजापूर तहसील कार्यालयाच्या दिशेने निघत आहेत. संबंध नाही सुरुवात आम्ही आज केलेली आहे. भूमिका मांडलेली आहे. काय सांगाल दुप्पटी माणसाला किरकोळ बोला सांग बोला सांग बोला
माझ्यासोबत माजी खासदार निलेश राणे आहेत. तिकडे तिकडे घोषणा कोकणाच्या इंडस्ट्रीवर, कोकणाला जो रोजगार देणारे आहेत त्या प्रकल्पावर बोलण्याची त्यांची कुवत नाही, ज्यांनी स्वतः काही केलं नाही आणि आज रिफायनरी इकडे उभी राहते, ज्याची जमिनीची नोटिफिकेशन उद्धव ठाकरे यांनी स्वतः मुख्यमंत्री अशा माणसांनी किमान रिफायनरी या तर ही थेट दृश्य होती राजापुरातली. राजापुरातून आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात समर्थनार्थ मोर्चा निघालेला आहे आणि आता रिफायनरी समर्थकांनी तिथं जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. अगदी विनायक राऊत यांच्या विरोधात सुद्धा घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर भाजप प्रदेश सचिव निलेश राणे हे सध्या संवाद साधतात पत्रकारांशी, मात्र जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे आणि हा आता मोर्चा शिवाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर आता मोर्चा तहसीलदारच्या ठिकाणी निघालेला आहे आणि तिथं निवेदन दिलं जाणार आहे. त्यानंतर पुन्हा कदाचित ही जे नेते मंडळी असतील ती संवाद साधू शकतात. मात्र याचवेळी पाहिलं तर हे आपण थेट दृश्य पाहतोय आणि अनेक आरोप करण्यात आले होते उद्धव ठाकरेंवर. नितेश राणे असतील किंवा भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी जोरदार प्रहार केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर उद्धव ठाकरे हे मन की बात नाही तर धन की बात समजतात असं वक्तव्य जे आहे ते नितेश राणेंनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कोकणचा गळा दाबण्यासाठी उद्धव ठाकरे आले तसं निलेश राणे म्हणतायत. त्यामुळे आता यावरून आरोप प्रत्यारोपाच्या नवा अंक निर्माण होण्याची शक्यता आहे आणि आता हा वाद कितपत पोहोचतो हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या राजापुरात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. समर्थकांकडून घोषणाबाजी केली जाते, रिफायनरीच्या समर्थनार्थ घोषणाबाजी दिल्या जात आहेत. तर विनायक राऊत यांच्या विरोधात मात्र आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत समर्थक. त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खंबाटावरून विनायक राऊत यांना टार्गेट केलं जातंय आणि त्या विरोधात जोरदार घोषणाबाजी दिली जाते. आता राजापुरातल्या या मोर्चात नेमकं निलेश राणे काय बोलतायत हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आता सध्या हा मोर्चा जो आहे तो निघालेला आहे आणि तहसील कार्यालयात या संदर्भातलं निवेदन जे आहे ते दिलं जाणार आहे. सकाळीच आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ताफा हा सिंधुदुर्गातून सुद्धा निघाला होता आणि याचबरोबर मोठ्या संख्येनं रिफायनरी समर्थक असतील सिंधुदुर्गातील ते सुद्धा दाखल झाले होते. ताफा पोहोचल्यानंतर सुरुवातीलाच निलेश राणेंनी जोरदार प्रहार केलाय उद्धव ठाकरेंवर. यावेळी त्यांनी अनेक आरोप सुद्धा केले होते. आम्ही ठाकरेंना काडीचीही किंमत देत नाही आणि उद्धव ठाकरे यांना मी फाट्यावर मारतो असं वक्तव्य जे केलंय, बोचरी टीका त्यांनी केली आहे. त्यामुळे आता हा वाद आणखीन पेटण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात उद्धव ठाकरेंची सुद्धा प्रेस होणार आहे. या प्रेसमध्ये नेमकं आता या सगळ्या वक्तव्यांचा उद्धव ठाकरे कसा समाचार घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी सुद्धा विरोधकांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी कातळ शिल्पांची पाहणी केली आणि कातळ शिल्प रिफायनरीत जाऊ देणार नाही असं त्यांनी ठोसपणे सांगितलंय. तसा शब्द दिलाय. आपण युनेस्कोला त्या संदर्भातलं पत्र देणार आहोत असंही त्यांनी सांगितलंय. आणि आता त्यानंतर उद्धव ठाकरे प्रेस घेणार आहेत. या प्रेसमधून सुद्धा अनेक महत्त्वाच्या घडामोडी, अनेक वक्तव्य समोर येणार आहेत. आणि आता जे नितेश राणे आरोप करतायत तर त्यावर काय उद्धव ठाकरे बोलतात हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर नितेश राणेंनी एक मोठं वक्तव्य केलं होतं, गौप्यस्फोट केला होता की रिफायनरीच्या पत्रासाठी बारसूत होण्यासाठी 100 कोटी उद्धव ठाकरेंनी घेतले. तर या वक्तव्यावर उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून मिळणार आहेत. प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र सध्या राजापुरात जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
भाजप प्रदेश सचिव निलेश राणे, आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालेला आहे आणि या मोर्चात सिंधुदुर्गातले अनेक नेते मंडळी सुद्धा सहभागी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जोरदार शक्ती प्रदर्शन आहे ते सध्या राजापुरात करण्यात येत आहे। माजी आमदार प्रमोद जठार असतील, त्यासोबतच भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली हे सुद्धा या मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे। निलेश राणेंनी पोट तिडकीनं रिफायनरीचे काय फायदे आहेत आणि त्यातून कशा पद्धतीनं रोजगार निर्मिती होईल हे सांगण्याचा प्रयत्न केला होता। नितेश राणेंनी सुद्धा समजूत घालण्याचा प्रयत्न केला होता आणि आता इथं कुठेतरी हे विरोधक आणि ठाकरे आणि राणे समोरासमोर येतात का अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत होती। मात्र नारायण राणे, उद्योग मंत्री उदय सामंत हे मात्र या दौऱ्यात सहभागी नसल्यामुळे कुठेतरी हा जो संघर्ष आहे तो टळला की काय अशी सुद्धा शक्यता व्यक्त होतीये। मात्र अजूनही उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद आपल्याला पाहायची आहे। मात्र जोरदार शक्ती प्रदर्शन आहे ते समर्थकांकडून करण्यात येत आहे। तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी सुद्धा विरोधक एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। तिथे सुद्धा रिफायनरीच्या विरोधात जी आहे ती जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय। त्यामुळे सकाळपासूनच बारसूतलं वातावरण अगदी तणावपूर्ण वातावरणात होतं। मात्र सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी सुद्धा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी मात्र जोरदार उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अनेक घणाघात देखील होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। दावे करण्यात येत आहेत, आरोप करण्यात येत आहेत। त्यामुळे रिफायनरी वादाचा नवा अंक इथून सुरू होतोय की काय अशी सुद्धा शक्यता निर्माण झाली आहे। मात्र यातून काय साध्य झालंय हे आपल्याला संध्याकाळपर्यंत सगळं चित्र स्पष्ट होणार आहे। निलेश राणे असतील, आमदार नितेश राणे असतील यांनी सुद्धा अनेक महत्त्वाची वक्तव्य केलेली आहेत। उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील यांच्यावर घणाघात केलेला आहे आणि या सगळ्या वक्तव्याला, या सगळ्या टीकेला उद्धव ठाकरे कशा पद्धतीनं उत्तर देत आहेत याकडे सुद्धा आपलं लक्ष लागलेलं आहे। म्हणजे आजचा दिवसच पूर्ण तणावपूर्ण होता आणि आता संध्याकाळी नजरा लागल्यात त्या राज ठाकरे यांच्या सभेकडे। या सभेतून राज ठाकरे आपली भूमिका स्पष्ट करतात का, रिफायनरीला समर्थन देतात का हे सुद्धा पाहावे लागेल। मागे सुद्धा राज ठाकरे कोकणात आले होते, मात्र त्यांनी रिफायनरीवर बोलणं प्रत्येक पत्रकार परिषदेत असेल किंवा प्रत्येक सभेत असेल हे जाणीवपूर्वक टाळलं असं सुद्धा पाहायला मिळालं। मात्र आता या सभेतून हे वातावरण चिघळलेलं असताना, वातावरण तापलेलं असताना रिफायनरीवरून आणि अगदी सॉइल टेस्टिंगच्या कामाला सुरुवात झालेली असताना आता तरी राज ठाकरे आपले यावर भूमिका मांडणार का हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे आणि या संदर्भातल्या प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत असेच पोहोचवत राहणार आहोत। मात्र काही दृश्य आपण पाहणार आहोत पुन्हा एकदा रिफायनरीच्या समर्थन मोर्चातली नेमकं काय घडतंय राजापुरात, कशा पद्धतीने हा मोर्चा निघाला होता, निलेश राणे काय म्हणाले होते, नितेश राणे काय म्हणाले होते हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे। पुन्हा एकदा आपण पाहणार आहोत, पण आपण ही थेट दृश्य पाहतोय ती उद्धव ठाकरे यांची कातळ शिल्प जी आहेत त्याची पाहणी आहे ती उद्धव ठाकरेंनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं। ही थेट दृश्य आपण पाहतोय। त्यांच्यासोबत राजन साळवी सुद्धा उपस्थित आहेत, आमदार वैभव नाईक हे देखील उपस्थित आहेत। ते संवाद साधतायत आणि चर्चा करतायत, कातळ शिल्पांची माहिती घेतायत। युनेस्कोच्या यादीत समाविष्ट झालेली ही कातळ शिल्प आहेत। एक अनोखा ठेवा आपल्या कोकणला या निमित्तानं मिळालेला आहे। कातळ शिल्पांच्या माध्यमातून त्याचा आणखीन अभ्यास, त्याचं जतन करणं आणि त्याचं संवर्धन करणं हे फार गरजेचं आहे। त्यातून आपली जी संस्कृती होती त्या संस्कृतीचा उलगडा या कातळ शिल्पांच्या माध्यमातून होतं। त्या माणसाचं जीवन नेमकं कसं होतं या कातळ शिल्पातून मांडण्याचा प्रयत्न जो होता तो आपल्या फार पूर्वीच्या पिढ्यांनी करून ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि संस्कृतीचं दर्शन घडवणारं त्यातून अनेक माहिती सुद्धा उपलब्ध झालेली आहे की त्यावेळेचं राहणीमान काय असेल, त्यावेळची संस्कृती काय असेल, त्यावेळेचं जेवण काय असेल, त्यावेळीचा माणूस नेमका कसा राहत होता, काय काय करत होता याचा सगळा अभ्यास या कातळ शिल्पांच्या माध्यमातून केला जातोय। अनेक माहिती, संस्कृतीचा ठेवा यातून आपल्याला मिळतोय।
आणि अशा कातळ शिल्पांचं जतन करणं आज खरं तर काळाची गरज आहे. मात्र कदाचित ही कातळ शिल्प सुद्धा रिफायनरीच्या माध्यमातून रिफायनरीमुळे गायब होण्याचा सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. या माध्यमातून अनेकांनी भाष्य सुद्धा करण्याचा प्रयत्न केला आहे. पर्यावरण प्रेमी असतील, कातळ शिल्प प्रेमी असतील, कातळ शिल्प अभ्यासक असतील, या सगळ्यांनी यावर भाष्य करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता नेमकी काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीनं या कातळ शिल्पांचं संवर्धन केलं जाईल किंवा कशा पद्धतीने ही कातळ शिल्प आपण वाचवू शकतो या रिफायनरीमध्ये जाण्यापासून, याचा सुद्धा आता सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे आणि पुढाकार घेणं गरजेचं आहे. तो पुढाकार उद्धव ठाकरे घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र हा जो बहुमोल ठेवा आपल्याला कातळ शिल्पांच्या माध्यमातून मिळाला आहे त्याचं जतन करणं गरजेचं आहे. रत्नागिरी, राजापूरच्या या सगळ्या सड्यांवर ही कातळ शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. तशीच काही कातळ शिल्प आपल्या सिंधुदुर्गातही पाहायला मिळतात. सिंधुदुर्गातल्या देवगडामध्ये सुद्धा अशी कातळ शिल्प मिळाली आहेत. मालवणातल्या काही भागात सुद्धा कातळ शिल्प मिळालेली आहेत. त्यामुळे यांचं जतन करणं फार गरजेचं आहे आणि त्याच्याच पाहणीसाठी उद्धव ठाकरे इथं आलेले आहेत. त्यांच्यासोबत राजन साळवी असतील, भास्कर जाधव असतील, खासदार विनायक राऊत असतील, आमदार वैभव नाईक असतील, असे मोठे नेते मंडळी इथं उपस्थित आहेत. अंबादास दानवे सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या प्रत्येक घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो आणि आता युनेस्कोला आपण पत्र लिहिणार असल्याचं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणाले. तर युनेस्कोच्या यादीत सुद्धा या कातळ शिल्पांचा खरं तर समावेश झालेला आहे. काही दिवसांपूर्वीच, काही महिन्यांपूर्वी या संदर्भातल्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचल्या होत्या. त्यामुळे असं जे आपल्या इतिहासासाठी, आपल्या या सगळ्यांचा जो वारसा आहे, संस्कृती आहे, ती या माध्यमातून उलगडली जाणार आहे आणि त्याचं आता जतन करणं फार गरजेचं आहे. हे आपण थेट दृश्य पाहतोय. मिलिंद नार्वेकर, अतुल रावराणे हे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या बरोबर आहेत. सतीश सावंत सुद्धा इथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ठाकरे गटाचे सिंधुदुर्गातले नेते सतीश सावंत देखील आहेत. आमदार वैभव नाईक आहेत. मागे ना सर्वांनी यार. एक मिनिट थांबा, एक मिनिट रोलिंग सर. आता आपण जिथे उभे आहोत जागतिक वारसा या कातळ शिल्पाबद्दल मला कल्पना नक्कीच होती, म्हणून आपण युनेस्कोकडे हा प्रस्ताव दिलेला आहे. पण ही सुद्धा जागा या वादग्रस्त रिफायनरीमध्ये येते हे मला हल्ली कळलं. आणि माझ्यापेक्षा रिजबूड साहेब आहेत, हे अभ्यासक आहेत. हे एक शिल्प आपण बघतोय, या अशा सड्यावरती पठारावरती अनेक अशी कातळ शिल्प आहेत जी साधारणतः प्रागैतिहासिक काळामधली असावी किंवा अश्मयुगीन काळातली असावी. तर आपण जरा माहिती थोडक्यात सांगा आणि कसा आपल्याकडे असा पुरातन खजिना आहे त्याची माहिती द्या की ज्याचा पूर्णपणे याची विल्हेवाट लागू शकेल. जागतिक वारसा म्हणून याचं नोंद झालेली आहे आणि अशा व्हावी म्हणून आपण प्रयत्न करतो. जसं मी एक पत्र त्यावेळेला रिफायनरीचं दिलं होतं तसंच पत्र मी याचं जागतिक वारसा म्हणून जाहीर करावा याच्यासाठी दिलेलं आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की त्यावेळेला मला याची कोणी कल्पना दिली नव्हती की ही सुद्धा जागा त्या रिफायनरीच्या जागेत येते. युनायटेड नेशन्सचे युरोचे नियम आहेत की जागतिक वारसा स्थळावरती आणि इथेच म्हणजे ड्रिलिंग करून ही जागा योग्य आहे याची तपासणी केली जाते. त्याचे नाही, त्याला तर आता सगळे गावकरी विरोधात उभे राहिलेले मी जास्त जे आहे ते प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलणार आहे. पण मला असं वाटतं की मी आपल्याला विनंती करतो की आता आपण इथे आलो तर त्यातलं एक शिल्प जे आहे हे दाखवा. आपल्याकडे पुस्तकं असतील त्याच्यामध्ये अनेक शिल्पांची फोटो आहेत, ती पुस्तकं यांना द्या आणि कृपा करून हा आपल्या महाराष्ट्रातला खजिना जो आहे तो जगासमोर आणा. कारण याच्यामध्ये मला पण आश्चर्याचा धक्का बसला की काही फोटो तुम्ही दाखवले त्याच्यामध्ये आता त्यावेळेला तर तुम्ही कोणी नव्हतात, म्हणजे मीडिया नव्हता. ही किती वर्षापूर्वीचं असेल साधारणतः अंदाज लावणं कठीण आहे.
तर त्यावेळेला त्याच्यामध्ये गेंडा हिप्पो वगैरे त्याच्यात दाखवले. आता गेंडा आपल्या पृथ्वी तलावर आहे हे कुठलीही माध्यमं नव्हती, काही नव्हती, तरी इथल्या लोकांना कसं कळलेलं? वाघही आहे, वाघ तर आहेच, तो वाघ आज सुद्धा आहे. साहेब तुम्ही फोटो सुद्धा काढलाय स्वतःची आवडची. नाही, म्हणूनच मी बघायला आलो. तर बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी प्रेसमध्ये बोलेन, पण मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आता तुर्तात हे एक तरी शिल्प आपण आपल्या माध्यमातून जगासमोर आणावं. साहेब आंतरराष्ट्रीय नियमानुसार सर जागतिक वारसास्थळावरती कुठल्याही प्रकारे प्रकल्प असेल तुम्ही आजपर्यंत संघर्ष सुरू आहे, परंतु अजून देखील जे मिळायला पाहिजे ते मिळालेलं नाही असं म्हणता येणार नाही, कारण हा गेले 12 वर्षाचा प्रवास आहे. 12 वर्षाचा प्रवास म्हणजे साधारणपणे 2,000 चित्र आतापर्यंत कोकणातून पुढे आले आणि एखादा चित्र किंवा ज्याला ऐतिहासिक वारसा असतो ज्याला जगामध्ये सर्वात मोठी मान्यता म्हणजे युनेस्को वर्ल्डचा टॅग मिळणं. उद्धव साहेबांनी साधारणपणे 2 वर्षापूर्वी हा प्रवास युनेस्कोच्या दृष्टिकोनातून सुरू केला होता. आज त्याला आपल्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये आपण त्याचे ॲड झालेलो आहे. ही प्रोसेस असते, ही जागतिक वारसा ही एक प्रोसेस आहे. त्या प्रोसेस सुदैवाने एक दुसरी चांगली माहिती देतो की आज आपल्याबरोबर टेक्नॉलॉजी आणि सायन्स गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे सोबत जोडले गेले. JUNO सारख्या संस्था एकत्र येऊन पुढचा अभ्यासाचा आणि कन्झर्वेशनचा प्रवास आपला सुरू. रिफायनरीच्या ह्याच्यामध्ये हे देखील या ठिकाणी देखील काही होणार आहे का? त्याच्यामध्ये जाणार आहे शिल्पामध्ये? आम्ही थोडंसं लेट आलो, पोलिसांनी सोडलं नाही साहेब. त्याला हात नाही येतो ना, चेहरा दिसतो हाताचा पोर्शन गायब आणि मध्ये हा चौडसा मागे ना. हॅलो ही होती थेट दृश्य राजापुरात बारसूतली ज्या ठिकाणी हे आता सॉइल टेस्टिंगचं काम सुरू आहे त्याच्या 2.5 किलोमीटर अंतरावरून ही कातळ शिल्प आहे. त्यांच्या पाहणीसाठी उद्धव ठाकरे तिथं पोहोचले होते. त्यांनी या संदर्भातली माहिती घेतली आणि यासाठी ही अश्मयुगीन आहेत, त्याच्या अगोदरपासून सुद्धा असू शकतात, तर त्या माध्यमांची सुद्धा माहिती त्यांनी दिली आणि त्यांनी असा प्रयत्न केला होता. म्हणजे काही वर्षांपूर्वी त्यांनी यासाठी पत्र दिलं होतं की युनेस्कोच्या जागतिक जो वारसा आहे म्हणून त्याला घोषित करायसाठी त्यांनी पत्र दिलं होतं. ती प्रोसेस सुरू झालेली होती आणि त्या संदर्भातल्या काही बातम्यासुद्धा पोहोचल्या होत्या आणि आत्ता यांच्या जतनासाठी की ही रिफायनरीमध्येही जाऊ नये यासाठी सुद्धा आपण पत्र लिहिणार आहोत अशी सुद्धा माहिती दिली. आणि या संदर्भातली अधिक माहिती उद्धव ठाकरे हे प्रेसमध्ये देणार आहेत. आता उद्धव ठाकरेंची प्रेस कधी होणार आणि त्या प्रेसमध्ये आणखीन काय काय बोलणार याकडे आपलं लक्ष असणारच आहे. पण रिफायनरी समर्थकांचा जो मोर्चा आहे तो कसा चाललाय ती आपण पुन्हा एकदा थेट दृश्य पाहूया. मोठ्या प्रमाणात रिफायनरी समर्थक हे एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात. भाजप आमदार निलेश राणे असतील, भाजप प्रदेश सचिव निलेश राणे असतील, आमदार नितेश राणे असतील यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला होता. आणि हे आपण दृश्य पाहतोय आता समर्थन मोर्चामधली अगदी. आणि यानंतर स्वतः निलेश राणे पुन्हा एकदा पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. ते नेमकं काय म्हणतात ते सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि मगाशी जे उद्धव ठाकरेंवर त्याने जे प्रहार केले होते त्या सगळ्या वक्तव्याचा, त्या टीकेचा उद्धव ठाकरे कसा समाचार घेत आहेत हे सुद्धा पाहावं लागणार. अगदी काही वेळातच त्यांची प्रेस, उद्धव ठाकरेंची प्रेस ही सुरू होणार आहे. आणि आपण आता पाहणार आहोत की हा रिफायनरी समर्थनाचा जो मोर्चा आहे तो कसा निघालाय. अगदी काही वेळातच ही सगळी थेट दृश्य आपण पाहणार आहोत. तहसीलदारांना निवेदन दिलं जाणार आहे समर्थनार्थ यावेळी. आणि निलेश राणेंनी सुद्धा सांगितलंय की केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे स्वतः इथं येऊन सभा घेणार आहेत आणि त्याची तारीख
आपण लवकरच जाहीर करू, त्याची माहिती आपण लवकरच देऊ, अशी सुद्धा घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता नारायण राणेंची सभा कधी होणार आहे, त्या सभेमधून नारायण राणे कशा पद्धतीनं विरोधकांची समजूत काढतील हे देखील आपल्याला पाहायचं आहे. अगदी आता काही वेळातच उद्धव ठाकरेंची प्रेस होईल, मात्र सध्या रिफायनरी समर्थकांचा जो मोर्चा आहे तो निघालेला आहे आणि यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले, घोषणाबाजी देखील देण्यात आली आणि खंबाटावरून विनायक राऊत यांना टार्गेट करण्यात येते. जोरदार घोषणाबाजी इथं सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा आढावा आपण घेणार आहोत आणि त्याचबरोबर आता या समर्थनार्थ निलेश राणे पत्रकारांशी पुन्हा संवाद साधणार आहेत, प्रेस घेणार आहेत. त्या प्रेसमध्ये काय म्हणतायत निलेश राणे ते देखील आपल्याला पाहायचं आहे. मात्र जो नितेश राणेंनी आरोप केला होता की उद्धव ठाकरेंनी रिफायनरीच्या समर्थनार्थ पत्र देण्यासाठी 100 कोटी घेतलेत, तर त्या वक्तव्यावर उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. आपण पाहिलं की वेळोवेळी जेव्हा संघर्ष झालाय तो राणे आणि ठाकरे यांच्यामध्ये आणि मागच्या काही दिवसांपासून हा जो तणाव आहे तो चांगलाच वाढलाय. एकीकडे संजय राऊत यांच्या वक्तव्यावर बोलण्याची जी जबाबदारी आहे ती नितेश राणेंवर देण्यात आली होती आणि यानंतर नितेश राणे सुद्धा आता संजय राऊत यांच्या वक्तव्याचा प्रेसच्या माध्यमातून समाचार घेत आहेत आणि यावेळी सुद्धा याच प्रेसच्या माध्यमातून नितेश राणेंनी अनेक आरोप केले होते ठाकरेंवर. तर त्या आरोपांवर आता उद्धव ठाकरे काय बोलतात, त्याचा कसा समाचार घेतात किंवा हे आरोपांचं खंडन कसं करतात किंवा आणखीन काही नवे गौप्यस्फोट हे राणेंविरोधात करतात का, हे सगळं आपल्याला पाहायचं. या सगळ्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. पण संध्याकाळनंतर तर उद्धव ठाकरेंची महाडमध्ये सभा होणार आहे आणि या सभेत ते काय बोलणार आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. पण सुरुवातीला प्रेस होणार आहे उद्धव ठाकरेंची आणि या प्रेसमध्ये उद्धव ठाकरे काय बोलतात ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. पण आता पाहूयात रिफायनरीचा जो समर्थनार्थ मोर्चा निघाला होता तो कसा निघालाय पाहूयात. सातत्याने ह्या रिफायनरी संदर्भात प्रयत्न करणारे आदरणीय आणि घरी घेऊन या ल्युमिनस हाय कॅपॅसिटी इन्व्हर्टर जो एसी पण चालवतो. ल्युमिनस क्रिकेट मध्ये नो पॉवर कट. या ठिकाणी राजापूर सगळ्या परिसरातले असलेले सगळे समर्थक रिफायनरीचे समर्थक बंधू मित्रांनो, म्हणजे आज ज्यांनी विरोध केलाय त्यांनीच पत्र आपल्याला दिलंय, सगळ्यांना माहिती आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी आणि यापूर्वीच समर्थनार्थ पत्र दिलेलं होतं केंद्र सरकारला आणि आज राजापूरच्या इथल्या आमच्या अध्यक्षांनी पण सांगितलं, व्यापारी संघटनेच्या अध्यक्षांनी, हे का होणं आवश्यक आहे. मी राजापूरच्या सगळ्या जनतेला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी या देशातल्या अनेक रिफायनरी जाऊन त्या ठिकाणी बघितल्या आणि मच्छीमारी कशी होते त्याच्यावर कसा परिणाम होत नाही, आपल्या अंमलबागायती कशा होतात त्याच्यावर परिणाम होत नाही, हे प्रत्यक्ष जाऊन त्यांनी बघितलं. म्हणून मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्याच्यानंतरच त्यांनी समर्थनार्थ या ठिकाणी जोरदार या परिसरात आवाज उठवला आणि म्हणूनच आज कोकणी जनतेने या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. आज सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, आपण सगळ्यांनी एक विचार करूया की सातत्याने शिवसेनेच्या पाठीमागे ही मंडळी राहिली होती, पण इथं एकही व्यवसाय या लोकांनी आतापर्यंत आणला नाही. या विभागाच्या खासदारांनी एक प्रश्न आपण विचारला पाहिजे की राणेसाहेब तिकडे सीवर सारखा मोठा प्रकल्प आणत होते, तिथे कुठलाही देवानाचा विषय नव्हता, तरी पण त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेने विरोध केला. आज सुद्धा नाणारच्या बाबतीत किंवा इथल्या बारसूच्या बाबतीत तीच भूमिका या ठिकाणी आज खासदार विनायक राऊत घेत आहेत आणि म्हणून इथल्या युवकांनी युवतीने या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे. आपल्या ह्या संपूर्ण भागात जसं अब्दुलजीने सांगितलं की आज नोकरी धंद्याच्या निमित्ताने आपले सगळे लोक मुंबईत जातात, ठाण्यात जातात, पुण्यात जातात, कोल्हापुरात जातात, आमच्या सिंधुदुर्गवासी सगळे गोव्यात जातात. आज इथल्या तरुणांनी काय करायचं हा प्रश्न विनायक राऊतांना या ठिकाणी विचारलं पाहिजे. त्यांना जागोजागी घेराव घातले पाहिजे. त्यांचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी इतकी वर्ष तुम्हाला संधी दिली, तुम्ही काय केलं हे विचारलं पाहिजे आणि याच भावनेतून आपण सगळ्यांनी एकत्र राहून
हे कुठल्याही परिस्थितीत हा बारसूचा या ठिकाणी रिफायनरीचा प्रकल्प व्हायलाच पाहिजे अशा प्रकारचे प्रयत्न सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या कोकणच्या जनतेने या ठिकाणी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारची विनंती आपल्याला मी या ठिकाणी करतो. ज्यावेळी तुम्ही हात माराल त्यावेळी आम्ही सगळी मंडळी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू एवढं जिल्ह्याच्या वतीने आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राजनजी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज एक नेते हेलिकॉप्टरमधनं आले आणि हेलिकॉप्टरमधनं येऊन बारसूमध्ये एका गावामध्ये उतरले. हेलिपॅडवरच काही स्थानिक लोकांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर पुढे गेले. माजी आमदार प्रमोद जठार यांनी आवाहन केलं होतं की जसं विरोधकांना तुम्ही भेटताय रिफायनरीच्या, तसं रिफायनरीचं समर्थन करणाऱ्या लोकांना सुद्धा भेटा आणि त्यासाठी आम्ही इथे आलो की आम्हाला भेटा, तुम्ही आमच्या भावना समजून घ्या. याची या विषयातली ठामपणे भूमिका मांडणारे युवा नेते आमदार नितेश राणे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित करावं. ज्यांनी या पूर्ण मतदारसंघाच्या लोकसभेमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने नेतृत्व केलं ते माजी खासदार सन्मान्य निलेश राणे साहेब, माजी आमदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य राजन तेलीजी, ज्यांनी सातत्याने कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, तरुणांना 2 हाताला काम मिळालं पाहिजे, ही भूमिका सातत्याने ते मांडत असलेले आमचे सहकारी माजी आमदार सन्मान्य प्रमोद जठार साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल काळसेकरजी, उपस्थित असलेले व्यापारी संघाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व समर्थक बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपण सर्वजण ग्रीन रिफायनरी जे आपले कोकणामध्ये आपल्या या भागामध्ये होते त्याचं समर्थन करण्यासाठी आपण इथे सर्वजण इथे जमलेलो आहोत. आज टीव्हीवर काय सुरू आहे किंवा टीव्हीवर जसं आमच्या काळसेकरजीने सांगितलं की कोणतरी एक पर्यटक मुंबईवरून आलेला आहे, बारसू गावामध्ये त्यांचं काय हेलिकॉप्टर उतरायला दिलं नाही म्हणून जैतापूरमध्ये कुठेतरी उभं केलेलं आहे आणि बारसू गावामध्ये जाऊन काही लोकांशी बोलून पेटवा पेटवीचं काम करून ते परत मुंबईच्या दिशेने इथून निघणार आहे. त्यांचं जे भाषण त्यांनी केलं, इंटरव्ह्यू दिला, तो काही आमच्या पत्रकार मित्रांनी आम्हाला इथे सांगितलेला, मला माहिती दिली. मी तर महाराष्ट्राला उद्धव ठाकरेंची ओळख कोणी द्यायची झाली तर महाराष्ट्रातल्या 2 मिनिटं महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल कोण असेल तर तो तुमच्या रत्नागिरी बारसूमध्ये आज आलेला आहे. भाषण देत असताना सांगितलं की आमचे पंतप्रधान मोदीजी फक्त मन की बात करतात आणि ती भाषा कोणालाच कळत नाही. गेल्या 9 वर्षापासून आमचे पंतप्रधान साहेब जनतेची मन की बात समजतात म्हणूनच लोकांनी त्यांना परत निवडून दिलेला आहे. पण उद्धव ठाकरे मन की बात समजतात
की धनकी वाद समजतात हे जरा तिने आम्हाला सांगावं. नेमकं ते इथे पेटवण्याची भाषा करताय. तर जसा निलयजीने उल्लेख केला तर ते इथे पेटवा पेटवी करण्यासाठी नाही, पण आपली घरातली चूल पेटली पाहिजे यासाठी ते इथे स्वतः आलेले आहेत. आम्ही जशी काही दिवसा अगोदर माहिती दिली की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना तरी माननीय पंतप्रधान साहेबांना बारसू मध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे असं समर्थनाचं पत्र काढलं. आणि आता विरोधी पक्षामध्ये असताना त्यांना ही ग्रीन रिफायनरीला विरोध करण्याचं स्वप्न पडतंय किंवा त्यांना सुचलं. हा नेमका विचार कसा बदलला तर हा विचार कोकणाच्या जनतेसाठी बदलला नाहीये, पण खिशात पैसे आले पाहिजे, मातोश्रीवर खोके पोचले पाहिजे यासाठी हा विचार बदललेला आहे. आम्हाला जी माहिती दिली किंवा मिळाली की तो जे पत्र उद्धवजींनी तेव्हाच्या सरकार म्हणून केंद्र सरकारकडे पोहोचवलं होतं, त्या एका पत्राची किंमत 100 कोटी होती. आणि ते 100 खोके स्वतःच्या मातोश्रीकडे पोचले पाहिजे म्हणून ते पत्र व्यवहार केलेला होता. आज पण मला उद्धवजींना विचारायचंय, तुम्ही हेलिकॉप्टरने आमच्या कोकणामध्ये आलेला आहात. आम्ही सातत्याने विचारतो की उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचा नेमका व्यवसाय काय आहे, कुठला धंदा करतात, कुठला व्यवसाय करतात जे हेलिकॉप्टरने हॅलो फिरतायत. इथे सांग सगळी राख रांगोळी कोकणाची करायची आणि सगळी रांगोळी गुजरातमध्ये काढायची. मला उद्धवजींना विचारायचंय की अन्य वेळी तुमचं घर चालवायचं असेल, मुंबई महापालिकेचे कॉन्ट्रॅक्ट टेंडर द्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. बाहेरगावी जायचं असेल, मुलं बाळांसाठी कपडे घ्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. पण आता जेव्हा आमचा कोकणाचा विकास कुठे होतोय, कोकणामध्ये इथे विकास येतोय, रोजगार निर्मिती होते, तेव्हा उद्धवजींना इथे विरोध करण्यासारखं वाटतंय. म्हणून अशा पद्धतीचे दलाल आपल्या कोकणामध्ये त्यांना येऊन द्यायचं का याबद्दल कोकणातल्या जनतेने खरंच विचार करायला हवा. माझ्या मतदारसंघामध्ये देवगड मधली 2 गावं ह्याच्या अगोदर जी प्रस्तावित रिफायनरी होती त्याच्यामध्ये ती 2 गावं येत होती. आज ही माझ्या तिकडच्या जनतेची मागणी आहे की आमच्या इथे पण रिफायनरी झाली पाहिजे, आमच्या इथे पण रोजगार निर्मिती झाली पाहिजे. मी एक भागाचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे. माझी इच्छा आहे की माझ्या मतदारसंघातली मुलांना दर्जेदार शिक्षण भेटलं पाहिजे, दर्जेदार नोकऱ्या भेटल्या पाहिजे. सगळा पैसा फक्त त्या आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरेंनी कमवायचा का, माझ्या कोकणाच्या तरुण तरुणींनी कमवायचा नाही का, हा प्रश्न मला उद्धवजींना या निमित्ताने विचारायचा आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांना या निमित्ताने मी मनापासून विनंती करेन, कोकणाला लागलेला शाप कोण असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे आहे, त्याचं नाव विनायक राऊत आहे. ही चपल्या पायाची लोक आपल्या कोकणामध्ये त्याच्यावरती कसं उभं राहणार नाही, त्यांनी एक स्टेप फक्त बस सर. एक मिनिट सर, एक मिनिट. माझा फोटो काढायचं म्हणून नाही, पण मला थोडं मागायचं चेहरा कुठे आहे. या मसाड्यावरती आपल्याला 55
हा दगड मागे नाही घेऊया मागे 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 ना दगड महाराष्ट्र बरोबर ना. आणि आपल्या कानेरी क्यूज मध्ये सगळं तोच आहे. कानेरी गुहा तिकडे गुहा पण तो गणपती आहे तो त्याच दगड असं माझं मत आहे. मी काही विचारत नाही पण ते पिक्चर सर आपल्याला हाच प्लॅटू जेव्हा संपतोय त्यामुळे आपलं गुरूर आणि गाव आहे तिथे आता काही हायवेचं काम करतो काही एरिया आणि जे कलगडी सिरीजचा एक दगड असतो तो प्रमाणे 12 फूट उद्या बाहेर गेला बाहेर हो मी कोणत्या एरियात एक्झॅक्ट कलगडी म्हणजे आपला मंगळूरचा आहे ना पाणी आहे ना त्या धबधब्याचा जो भाग आहे तो सगळा कलगडी आणि सर इथे देवाच्या पोटण्यामध्ये एक देवीचं काम झालं होतं ते आम्ही काही पोसेस बघितलं होतं ते साधारणपणे पोसेस जे आहे ते ह्याच्यात जे आहेत आतुरीच्या वनस्पती आणि ते इंडिकेट करतायत की खाली जाणे हा भाग सगळं आपल्याला इंडिकेट आपण काय मला नका दाखवू हे दाखवा असे पाठवा ऐका मला नका दाखवू तुम्ही हे दाखवा हे बघा मंगेश मागे ना उदय अरे नाही कल्पना नव्हती संरक्षित केलेलं आहे जरा जरा मागे आपली भारत असे सगळे पाठवा हे बघा इकडनं माणसं या साड्यावरती 82 हॅलो मी शिल्पावर नाहीये ऐका ऐका आदेशामध्ये पुढे गडबड नाही पण बघा तसं नाही तिथे मी फोटो काढत होतो आपल्या नाही मान्य मला पण एकूण शिल्पापर्यंत सुरुवात केली माणूस ऐका जरा आशीर्वाद अरे दादा मी काय ना सर सर मला काही लागेल सर वाजवा ना सर सर तुम्ही वाजवा एकच मिनिट उद्या असं उद्या अरे मला काही लागेल मागे ना सर्वांनी यार एक मिनिट थांबा एक मिनिट रोलिंग सर चला चला रोल सर आता आपण जिथे उभे आहोत या तातडी शिल्पाबद्दल मला कल्पना नक्कीच होती म्हणून आपण युनेस्कोकडे हा प्रस्ताव दिलेला आहे पण ही सुद्धा जागा या वादग्रस्त रिफायनरीमध्ये येते हे मला हल्ली कळलं आणि माझ्यापेक्षा रिसबूड साहेब आहेत हे अभ्यासक आहेत हे एक शिल्प आपण बघतोय या अशा सड्यावरती पठारावरती अनेक अशी कातळ शिल्प आहेत जी साधारणतः प्रागैतिहासिक काळामधली असावी किंवा अश्मयुगीन काळातली असावी तर आपण जरा माहिती थोडक्यात सांगा आणि कसा आपल्याकडे असा पुरातन खजिना आहे त्याची माहिती द्या की ज्याचा पूर्णपणे याची विल्हेवाट लागू शकेल. जागतिक वारसा म्हणून याचं नोंद झालेली आहे आणि अशा व्हावी म्हणून आपण प्रयत्न करतो. जसं मी एक पत्र त्यावेळेला रिफायनरीचं दिलं होतं तसंच पत्र मी याचं जागतिक वारसा म्हणून जाहीर करावा याच्यासाठी दिलेलं आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की त्यावेळेला मला याची कोणी कल्पना दिली नव्हती की ही सुद्धा जागा त्या रिफायनरीच्या जागेत येते. युनायटेड नेशन्सचे युनोचे नियम आहे की जागतिक वारसा स्थळावरती आणि इथेच म्हणजे ड्रिलिंग करून ही जागा योग्य
आहे की याची तपासणी केली जाते. त्याचे नाही, त्याला तर आता सगळे गावकरी विरोधात उभे राहिलेले असं मी जास्त जे आहे ते प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलणार आहे. पण मला असं वाटतं की मी आपल्याला विनंती करतो की आता आपण इथे आलो तर त्यातलं एक शिल्प जे आहे हे दाखवा. आपल्याकडे पुस्तकं असतील त्याच्यामध्ये अनेक शिल्पांची फोटो आहेत, ती पुस्तकं यांना द्या आणि कृपा करून हा आपल्या महाराष्ट्रातला खजिना जो आहे तो जगासमोर आणा. कारण याच्यामध्ये मला पण आश्चर्याचा धक्का बसला की काही फोटो तुम्ही दाखवले त्याच्यामध्ये आता त्यावेळेला तर तुम्ही कोणी नव्हतात, म्हणजे मीडिया नव्हता. ही किती वर्षापूर्वीचं असेल साधारणतः, अंदाज लावणं कठीण आहे. तर त्यावेळेला त्याच्यामध्ये गेंडा हिप्पो वगैरे त्याच्यात दाखवले. आता गेंडा आपल्या पृथ्वी तलावर आहे हे कुठलीही माध्यमं नव्हती, काही नव्हती, तरी इथल्या लोकांना कसं कळलेलं? वाघही आहे, वाघ तर आहेच, तो वाघ आज सुद्धा आहे. साहेब तुम्ही फोटो सुद्धा काढलाय स्वतःची आवडची. नाही, म्हणूनच मी बघायला आलो. तर बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी प्रेसमध्ये बोलेन. पण मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आता तुर्तात हे एक तरी शिल्प आपण आपल्या माध्यमातून जगासमोर आणावं. साहेब एक प्रश्न आहे. साहेब आंतरराष्ट्रीय नियमानुसार सर जागतिक वारसास्थळावरती कुठल्याही प्रकारचे प्रकल्प असेल तुम्ही आजपर्यंत संघर्ष सुरू आहे, परंतु अजून देखील जे मिळायला पाहिजे ते मिळालेलं नाही असं म्हणतात. हा गेले 12 वर्षाचा प्रवास आहे. 12 वर्षाचा साधारणपणे 2,000 चित्र आतापर्यंत कोकणातून पुढे आले. आणि एखादा चित्र किंवा ज्याला ऐतिहासिक वारसा असतो ज्याला जगामध्ये सर्वात मोठी मान्यता म्हणजे युनेस्को वर्ल्ड टॅग मिळणं. उद्धव साहेबांनी साधारणपणे 2 वर्षापूर्वी हा प्रवास युनेस्कोच्या दृष्टिकोनातून सुरू केला होता. आज त्याला आपल्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये आपण त्याचे ॲड झालेलो. ही प्रोसेस असते, ही जागतिक वारसा ही एक प्रोसेस आहे. त्या प्रोसेस सुदैवाने एक दुसरी चांगली माहिती देतो की आज आपल्याबरोबर टेक्नॉलॉजी आणि सायन्स गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे सोबत जोडले गेले. JUNO सारख्या संस्था एकत्र येऊन पुढचा अभ्यासाचा आणि कन्झर्वेशनचा प्रवास आपला सुरू. रिफायनरीच्या ह्याच्यामध्ये हे देखील या ठिकाणी देखील काही होणार आहे काय, त्याच्यामध्ये जाणार आहे शिल्पामध्ये? आम्ही थोडंसं लेट आलो, पोलिसांनी सोडलं नाही साहेब. साहेब, उद्धव ठाकरे त्या ठिकाणी आले, पाहणी सुद्धा या ठिकाणी केली. नेमकं काय झालं या ठिकाणी? इथे कातळ शिल्प जे हजारो वर्षापूर्वीचं या ठिकाणी शिल्प केलेली आहे, ते शिल्प त्याने बघितले आणि त्याची नोंद युनेस्कोमध्ये घेतलेली आहे. आणि अशी शिल्प या भूमीत राहिली पाहिजेत यासाठी सुद्धा उद्धवजी प्रयत्न करतात. साहेब, नेमकं काय झालं पाहणी केल्यानंतर? असं आहे की या ठिकाणी जागतिक दर्जाचं पुरातन काळातलं कातळ शिल्प आहेत अनेक, जवळजवळ 150 कातळ शिल्प आहेत. आणि त्यातल्या काही कातळ शिल्पांच्या आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी स्वतःहून पाहणी केली, माहिती घेतली. त्याही पद्धतीनं हा जर प्रकल्प लादला तर महाराष्ट्र पेटवू अशा पद्धतीचा इशाराच आहे तो उद्धव ठाकरेंनी. महाराष्ट्र कोण उद्धव ठाकरे पेटवणं, त्यांच्याकडे माचीसच नाही तशी आणि त्यांची कुवत पण नाही. ते कोकणाला पेटवायला आलेत का? तुम्हाला बारसू हा प्रकल्प कोणी आणला माहिती आहे? उद्धव ठाकरेंनीच आणला. जमीन मिळावी ह्यासाठीच उद्धव ठाकरेंनीच प्रस्ताव पाठवला केंद्राकडे, मोदी साहेबांना पत्र लिहिलं आणि आज तेच पेटवा पेटवीची भाषा करतायत. ह्याला काय म्हणायचं? आणि उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. जे काय करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, जो विकास उभा करायचा आहे, जे इंडस्ट्री उभी करायची, ते आमच्यासारखी लोक, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना हे उभारणार आहेत. म्हणून त्यांच्या जास्त बोलण्याला महत्त्व नाही. कोकणाला राख आणि गुजरातला रांगोळी. अहो, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी काय उत्तर देऊ? कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता? कुठल्या पक्षाचे आहेत ते? उद्धव ठाकरे.
काय असे रोज येतात बारसूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी. तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी? एकदा आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही ऑडिट तयार करा, कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं, कुठली इंडस्ट्री उभी केली? जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला, आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी? तुम्ही सिरियसली घेतच नाही. आम्ही फाट्यावर मारतो. त्याच्यापेक्षा काय बोलू? समर्थनात आज मोर्चा निघतो, त्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय सांगाल त्याच्याबद्दल? त्याबद्दल परवाही मी प्रेस घेतली. उद्धव ठाकरे आले गेले आम्हाला फरक पडत नाही. आम्ही समर्थनाची ताकद काय ही दाखवण्यासाठी आज आम्ही जमिनीवर उतरलो आहोत. अनेक मीडियामध्ये ज्या बातम्या फिरतात, एकाच दिशेने तुम्ही बातम्या दाखवता. तुम्ही म्हणजे ज्या काय बातम्या फिरतात त्या समर्थनाची बाजूच दिसत नाही. समर्थनाची बाजू दिसावी, ती किती मोठ्या प्रमाणात आहे हे लोकांना कळावं, महाराष्ट्र आणि देशाला कळावं. आणि एकच बाजू त्या प्रकल्पाची जाऊ नये म्हणून आम्ही ह्या प्रकल्पाचा जो काय समर्थनाचा भाग आहे आज काही प्रमाणामध्ये आम्ही जमिनीवर उतरवायचं ठरवलंय. ह्याच्यानंतर राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची जाहीर सभा होणार आहे काही दिवसांनी. ती तारीख आम्ही नंतर जाहीर करू. पण आता समर्थनाची बाजू पण महाराष्ट्रात गेली पाहिजे. उद्धव ठाकरे किरकोळ माणूस आहे, आम्ही त्यांना किंमत देत नाही. पण समर्थनाची एक मोठी बाजू आहे, मेजॉरिटी ज्याला म्हणतो. ऐकून घ्या, माझं अजून बोलणं संपलेलं नाही. तुम्हालाच बोलायचं असेल तर तुम्ही बोला. समर्थनाची जी बाजू आहे ती लोकांना कळली पाहिजे. याच्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने येणाऱ्या जाहीर सभेला आणि इथून सगळे कार्यक्रम हे मोठ्या संख्येने होतील हे दाखवण्यासाठी आणि महाराष्ट्राला ती बाजू, दुसरी बाजू दाखवण्यासाठी आज हे समर्थनाची बाजू. पण कुठेतरी सरकार कमी पडलं का? कुठेतरी, कारण की राजकीय पक्षांना उतरून यासाठी समर्थन करावं लागतंय. सरकार कुठेतरी कमी पडलं समजवण्यासाठी. मग उद्धव ठाकरे राजकीय नाही आहेत का? उद्धव ठाकरे राजकीय नाही? रिटायर केलं तुम्ही त्यांना? उद्धव ठाकरे पण राजकीय आहे. जर ते राजकीय जोर दाखवत असतील तर आम्हाला पण राजकीय जोर दाखवावा लागेल. म्हणून मी तुम्हाला काय बोललो, एकच बाजू चालली आहे काही दिवसांपासून, ती दुसरी बाजू पण जनतेला कळली पाहिजे. ह्याच्यासाठी हा पहिला प्रयोग आहे. आम्ही याच्या अगोदर समर्थनाचा मोर्चा किंवा रॅली असं काहीच केलं नव्हतं. की सगळं सामंजस्याने व्हावं अशी आमची भावना होती. पण काही संघटनांना हे पेटवायचंच होतं. पण आम्ही ग्रामस्थांबरोबर आहोत. जितके तुम्ही दाखवताय, तुम्ही ढोंग करताय, पण आम्ही रिअल आहोत हे दाखवण्यासाठी हा प्रयोग आहे. आमदार एका बाजूला, खासदारांची भूमिका वेगळी दिसते स्थानिक. कसं पाहते? आमदार हे इकडचे स्थानिक एक नंबरचे पलटी मास्टर आहेत. ते दर वेळेला त्यांची भूमिका बदललेली आहे. नाणारच्या वेळेलाही आपण बघितलं असेल, ते त्याही वेळेला विरोधकांकडे जाऊन काय वेगळं बोलायचे. त्याच्या अगोदर जैतापूरच्या वेळेला, तेव्हा ते आमदारी नव्हते, त्या एका प्रकल्पामुळे ते आमदार झाले. आणि म्हणून असा पलटीबाज आमदार ह्या मतदारसंघाला मिळालाय, ज्यांनी एक साधी बालवाडी कधी उभी केली नाही. तो प्रकल्प काय उभा करणार? तो अशा पलट्याच मारणार. आणि तो कोणाच्या तरी तुकड्यांवर आहे. आणि म्हणून तुकड्यांवर असणारी माणसं ही कधी स्वावलंबी नसतात, स्वाभिमानी नसतात. ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. खासदारांची भूमिका ठाम आहे की जोपर्यंत आंदोलकांची भूमिका तुम्ही समजून घेत नाही, त्यांच्याशी चर्चा करत नाही, तोपर्यंत करू नका. आम्ही सगळीकडे चर्चा केलेली आहे. गोवळ गावामध्ये आणि जेव्हा पहिली सॉइल टेस्टिंग होत होती, जेव्हा मी स्वतः गेलो होतो, जेव्हा 400-500 लोकांचा तिथे विरोध झाला, आम्ही स्वतः तिथे उभं राहून विरोध का नका करू हे सांगण्याचं आम्ही आम्ही जनतेमध्ये गेलो. राजन साळवी एकदा कधी बारसूला गेला काय? विनायक राऊत मागचा आठवडा सोडला, त्याच्या अगोदर कधी बारसूला गेले काय? तुम्ही त्यांना विचारा, एक आठवड्या अगोदर तुम्ही बारसूला कधी आला होतात, या परिसरामध्ये कधी आला होतात? त्याच्याकडे उत्तर नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे ढोंगी आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना ह्यांना प्रकल्प हवा होता, तेव्हा हे ठेके शोधत होते, कुठून पैसा काढायचा शोधत होते, डीलर एजंट शोधत होते. आज सत्तेमध्ये नसल्यामुळे भूमिका बदलली. आता घर कसं चालवायचं या भूमिकेमुळे त्यांनी त्यांची भूमिका बदलत ठेवली. आज सत्तेमध्ये नाही म्हणून त्यांचा विरोध आहे, लक्षात ठेवा. हा काय जनतेसाठी विरोध नाही. हे सगळं कशासाठी सुरू आहे असं वाटलं? काहीतरी असेल, टक्केवारी वगैरे, त्यांचं घरच त्याच्यावर चालतं. साहेब, आपण 6 तारखेला बारसूमध्ये काहीतरी आसपास तसं षडयंत्र रचले असं एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर खासदार विनायक राऊत यांनी म्हटलं की असं वक्तव्य जबाबदार माजी खासदार करतो, त्यामुळे त्यांनाच ताब्यात घ्यावी, त्यांची चौकशी करा. विनायक राऊत हा अतिशय मूर्ख माणूस आहे, बिंडोक माणूस आहे, कायदा न कळलेला माणूस आहे. असं कोणाला ताब्यात घेता येत नाही. आम्ही पण प्रशासनामध्ये काम केलेलं आहे.
असं कोणालाही उचलून ताब्यात घेता येतं का? आम्हाला तिथे घातपात होऊ नये म्हणून घेतलेली पत्रकार परिषद होती. म्हणजे विनायक राऊतला वाटतंय का तिथे कोणाचे जीव जावे, असं वाटतंय का त्यांना? मी विसल ब्लोअरचं काम केलं की जर माझ्याकडे इनपुट आला तर तो पोलिसांकडे पण दिला पाहिजे. मी माझ्याकडे ठेवला नाही. जर माझ्या मनात काय असतं मी ठेवला असता. मला वाटलं असतं इथे काहीतरी घडलं पाहिजे. पण माझी लोक आहेत, माझा मतदारसंघ होता हा. 3 वेळा मी लोकसभा इकडे लढवलेल्या आहेत. म्हणून मला असं वाटतं इथे माझ्या लोकांना काही होऊ नये. जे कोण कमी प्रमाणामध्ये विरोधक असतील त्यांना पण समजवण्याचं आम्ही काम करतोय. त्यांना असं एकटं सोडणार नाही. उद्धव ठाकरे आज आले पर्यटक म्हणून, ते उद्यापासून दिसणार नाहीत. इथे आम्हीच असणार आहोत. म्हणून ती लोकही आमची आहेत. विनायक राऊत 4 दिवसापासून बारसूमध्ये चाललेत. ते फक्त उद्धव ठाकरेचा दौरा लावण्यासाठी, लोकांना भेटण्यासाठी नाही. म्हणून असे रिकामटेकडे खासदारांनी आम्हाला सांगू नये कायदा मागितली होती. आम्ही सगळे समर्थक या ठिकाणी जमून या उद्धव ठाकरे साहेबांना आम्हाला भेटायचं आहे. जसं विरोधकांना भेटायला दिलं तसं समर्थकांना भेटायला द्या किंवा त्यांना इकडे या ठिकाणी घेऊन या. पोलिसांनी आम्हाला तिथे जायला परवानगी दिली नाही. त्यांनी सांगितलं जवाहर चौकात थांबा. आम्ही उद्धव ठाकरेंना विनंती करतो की तुम्ही या समर्थकांना भेटा. अजून इथे आले नाही. आम्ही त्यांची वजे वाढ बघणार आहोत ते जाईपर्यंत. समर्थक मंडळी आणखीन अनेक मंडळी येत आहेत. निलेशजी राणे येत आहेत, नितेशजी राणे येत आहेत. ही सगळी मंडळी येत आहेत. यांची आम्ही वाढ बघतोय. किरण सामंत येत आहेत. आम्ही या ठिकाणी वाट बघणार आहोत आणि हे येईपर्यंत आम्ही इथे थांबणार आहोत. आणि फुली पेटवू शकले नाही, तुम्ही काय पेटवणार? उगाच गमजा मारू नका. तुम्ही सांगितलेल्या ठिकाणीच आम्ही प्रकल्प हवा म्हणतोय. आणि जर तो तिकडे नको तर आमच्याकडे नाणार पुन्हा आहे. राजापूर मधला प्रकल्प बाहेर जाणार, राजापूर मधला प्रकल्प बाहेर जाणार. अहो माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दिलेला शब्द पाळायचे. पाळायचे की नाही मुला? पाळायचे का गिळायचे? आणि हा गंदा पोरगा काय करतोय? गिळतोय का गिळतोय? याचा निषेध व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? निषेध व्हायला पाहिजे. शब्द पाळा, गिळू नका. तुम्ही जर बाळासाहेब ठाकरेंचे औलाद आहात तर शब्द पाळला पाहिजे, पाळला पाहिजे. प्यार किया है तो डरना क्या. शब्द पाळा एवढा. अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचा आम्ही सुरुवातीपासून समर्थन करतो. आणि रोजगारच्या मुद्द्यावर आम्हाला ही रिफायनरी हवीच नाही. आज विचार केला तर आज बरीचशी मुलं याच शहराकडे वळत आहेत. कारण इथे त्यांना रोजगारीच्या संधी उपलब्ध नाही, नोकरी संधी उपलब्ध नाही. जर रिफायनरी आहे तर नक्कीच त्यांचं या ठिकाणी वास्तव्य पुन्हा राजापूर शहर आणि तालुका पुन्हा भरभराटीने येईल असं मला वाटतं. त्यामुळे आम्ही राजापूर तालुका व्यापारी संघातर्फे या रिफायनरीचं समर्थन करतो. धन्यवाद मालपेकरजी. आपल्या सगळ्यांना माहिती असेल सिंधुदुर्ग जिल्ह्याचे 5 विधानसभा मतदारसंघ होते. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ शिल्लक राहिलेले आहेत. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 7 विधानसभा मतदारसंघ होते. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघ राहिलेले आहेत. तर म्हणजे हे कशामुळे होतंय की आपल्या दोन्ही जिल्ह्यातल्या मोठ्या प्रमाणात रोजगारासाठी स्थलांतर जे होते आहे त्या स्थलांतरामुळे हे मतदारसंघ कमी होतात, लोकसंख्या कमी होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये असे प्रकल्प होण्याची गरज आहे आणि याचं ठामपणे समर्थन करणारे सिंधुदुर्ग भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार राजन तेली यांना विनंती करतो की त्यांनी रिफायनरी समर्थनार्थ मागणी करावी. भारत माता की, भारत माता की. एकच हट्ट, हिंदू मुस्लिम शीख ईसाई. आजच्या या रिफायनरी समर्थनार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले या विभागाचं नेतृत्व केले होते आदरणीय निलेशजी राणे साहेब, कणकवलीचे आमदार आदरणीय नितेशजी, आदरणीय सातत्याने या रिफायनरी संदर्भात प्रयत्न करणारे आदरणीय प्रभू साहेब, आदरणीय अतुलजी आणि या ठिकाणी राजापूर आणि सगळ्या परिसरातले असलेले सगळे समर्थक, रिफायनरीचे समर्थक बंधू भगिनी मित्रांनो, म्हणजे आज ज्यांनी विरोध केलाय त्यांनीच पत्र आपल्याला दिलंय. सगळ्यांना माहिती आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी यांनी यापूर्वीच समर्थनार्थ पत्र दिलेलं होतं केंद्र सरकारला. आणि आज राजापूरच्या इथल्या आमच्या अध्यक्षांनी पण सांगितलं, व्यापारी संघटनेच्या अध्यक्षांनी, हे का होणं आवश्यक आहे.
मी राजापूरच्या सगळ्या जनतेला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी या देशातल्या अनेक रिफायनरी जाऊन त्या ठिकाणी बघितल्या आणि मच्छीमारी कशी होते त्याच्यावर कसा परिणाम होत नाही, आपल्या आम्हाला बागायती कशा होतात त्याच्यावर परिणाम होत नाही, हे प्रत्यक्ष जाऊन त्यांनी बघितलं. म्हणून मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि त्याच्यानंतरच त्यांनी समर्थनार्थ या ठिकाणी जोरदार या परिसरात आवाज उठवला आणि म्हणूनच आज कोकणी जनतेने या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. आज सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, आपण सगळ्यांनी एक विचार करूया की सातत्याने शिवसेनेच्या पाठीमागे ही मंडळी राहिली होती, पण इथं एकही व्यवसाय या लोकांनी आतापर्यंत आणला नाही. या विभागाच्या खासदाराने एक प्रश्न आपण विचारला पाहिजे की राणेसाहेब तिकडे सीवर सारखा मोठा प्रकल्प आणत होते, तिथे कुठलाही पर्यावरणाचा विषय नव्हता, तरी पण त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेने विरोध केला. आज सुद्धा नाणारच्या बाबतीत किंवा इथल्या बारसूच्या बाबतीत तीच भूमिका या ठिकाणी आज खासदार विनायक राऊत घेत आहेत. आणि म्हणून इथल्या युवक आणि युवतीने या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे. आपल्या ह्या संपूर्ण भागात जसं अतुलजीने सांगितलं की आज नोकरी धंद्याच्या निमित्ताने आपले सगळे लोक मुंबईत जातात, ठाण्यात जातात, पुण्यात जातात, कोल्हापुरात जातात, आमच्या सिंधुदुर्गवासी सगळे गोव्यात जातात. आज इथल्या तरुणांनी काय करायचं हा प्रश्न विनायक राऊतांना या ठिकाणी विचारलं पाहिजे. त्यांना जागोजागी घेराव घातले पाहिजे. त्यांचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी इतकी वर्ष तुम्हाला संधी दिली, तुम्ही काय केलं हे विचारलं पाहिजे. आणि याच भावनेतून आपण सगळ्यांनी एकत्र राहून हे कुठल्याही परिस्थितीत हा बारसूचा या ठिकाणी रिफायनरीचा प्रकल्प व्हायलाच पाहिजे अशा प्रकारचे प्रयत्न सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या, कोकणच्या जनतेने या ठिकाणी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारची विनंती आपल्याला मी या ठिकाणी करतो. ज्या ज्यावेळी तुम्ही हात माराल त्यावेळी आम्ही सगळी मंडळी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू एवढं जिल्ह्याच्या वतीने आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अजयजी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज एक नेते हेलिकॉप्टरमधनं आले आणि हेलिकॉप्टरमधनं येऊन बारसूमध्ये एका गावामध्ये उतरले. हेलिपॅडवरच काही स्थानिक लोकांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर पुढे गेले. माजी आमदार प्रमोद जठार यांनी आवाहन केलं होतं की जसं विरोधकांना तुम्ही भेटताय रिफायनरीच्या, तसं रिफायनरीचं समर्थन करणाऱ्या लोकांना सुद्धा भेटा आणि त्यासाठी आम्ही इथे आलो की आम्हाला भेटा, तुम्ही आमच्या भावना समजून घ्या. याची या विषयातली ठामपणे भूमिका मांडणारे युवा नेते आमदार नितेश राणे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या समोर आपल्या सगळ्यांना संबोधित करावं. ज्यांनी या पूर्ण मतदारसंघाच्या लोकसभेमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने नेतृत्व केलं ते माजी खासदार सन्माननीय निलेश राणेसाहेब, माजी आमदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजन तेलीजी, ज्यांनी सातत्याने कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, तरुणांना दोन हाताला काम मिळालं पाहिजे ही भूमिका सातत्याने ते मांडत असलेले आमचे सहकारी माजी आमदार सन्माननीय प्रमोद जठार साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय अतुल काशेकरजी, उपस्थित असलेले व्यापारी संघाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व समर्थक बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपण सर्वजण ग्रीन रिफायनरी जे आपले कोकणामध्ये आपल्या या भागामध्ये होते त्याचे समर्थन करण्यासाठी आपण इथे सर्वजण इथे जमलेलो आहोत. आज टीव्हीवर काय सुरू आहे किंवा टीव्हीवर कसं आमच्या काशेकरजीने सांगितलं की कोणतरी एक पर्यटक मुंबईवरून आलेला आहे, बारसू गावामध्ये त्यांचं काय हेलिकॉप्टर उतरायला दिलं नाही म्हणून जैतापूरमध्ये कुठेतरी उभं केलेलं आहे
आणि बारसू गावामध्ये जाऊन काही लोकांशी बोलून पेटवा पेटवीचं काम करून ते परत मुंबईच्या दिशेने इथून निघणार आहे. त्यांचं जे भाषण त्यांनी केलं, इंटरव्ह्यू दिला, तो काही आमच्या पत्रकार मित्रांनी आम्हाला इथे सांगितलेला, मला माहिती दिली. मी तर महाराष्ट्राला उद्धव ठाकरेंची ओळख कोणी द्यायची झाली तर महाराष्ट्रातल्या 2 मिनिटं महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल कोण असेल तर तो तुमच्या रत्नागिरी बारसूमध्ये आज आलेला आहे. भाषण देत असताना सांगितलं की आमचे पंतप्रधान मोदीजी फक्त मन की बात करतात आणि ती भाषा कोणालाच कळत नाही. गेल्या 9 वर्षापासून आमचे पंतप्रधान साहेब जनतेची मन की बात समजतात, म्हणूनच लोकांनी त्यांना परत निवडून दिलेला आहे. पण उद्धव ठाकरे मन की बात समजतात की धन की बात समजतात हे जरा त्यांनी आम्हाला सांगावं. नेमकं ते इथे पेटवण्याची भाषा करताय तर जसा निलयजीने उल्लेख केला तर ते इथे पेटवा पेटवी करण्यासाठी नाही, पण आपली घरातली चूल पेटली पाहिजे यासाठी ते इथे स्वतः आलेले आहेत. आम्ही जशी काही दिवसा अगोदर माहिती दिली की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना तरी माननीय पंतप्रधान साहेबांना बारसूमध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे असं समर्थनाचं पत्र काढलं. आणि आता विरोधी पक्षामध्ये असताना त्यांना ही ग्रीन रिफायनरीला विरोध करण्याचं स्वप्न पडतंय किंवा त्यांना सुचलं. हा नेमका विचार कसा बदलला तर हा विचार कोकणाच्या जनतेसाठी बदलला नाहीये, पण खिशात पैसे आले पाहिजे, मातोश्रीवर खोके पोचले पाहिजे यासाठी हा विचार बदललेला आहे. आम्हाला जी माहिती दिली किंवा मिळाली की तो जे पत्र उद्धवजींनी तेव्हाच्या सरकार म्हणून केंद्र सरकारकडे पोहोचवलं होतं, त्या एका पत्राची किंमत 100 कोटी होती आणि ते 100 खोके स्वतःच्या मातोश्रीकडे पोचले पाहिजे म्हणून ते पत्र व्यवहार केलेला होता. आज पण मला उद्धवजींना विचारायचंय, तुम्ही हेलिकॉप्टरने आमच्या कोकणामध्ये आलेला आहात. आम्ही सातत्याने विचारतो की उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचा नेमका व्यवसाय काय आहे, कुठला धंदा करतात, कुठला व्यवसाय करतात जे हेलिकॉप्टरने हलवून फिरतायत. इथे सांगतात की सगळी राख रांगोळी कोकणाची करायची आणि सगळी रांगोळी गुजरातमध्ये काढायची. मला उद्धवजींना विचारायचंय की अन्य वेळी तुमचं घर चालवायचं असेल, मुंबई महापालिकेचे कॉन्ट्रॅक्ट टेंडर द्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात, बाहेर गावी जायचं असेल, मुलं बाळांसाठी कपडे घ्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. पण आता जेव्हा आमचा कोकणाचा विकास कुठे होतोय, कोकणामध्ये इथे विकास येतोय, रोजगार निर्मिती होते, तेव्हा उद्धवजींना इथे विरोध करण्यासारखं वाटतंय. म्हणून अशा पद्धतीचे दलाल आपल्या कोकणामध्ये त्यांना येऊन द्यायचं का याबद्दल कोकणातल्या जनतेने खरंच विचार करायला हवा. माझ्या मतदारसंघामध्ये देवगड मधली 2 गावं ह्याच्या अगोदर जी प्रस्तावित रिफायनरी होती त्याच्यामध्ये ती 2 गावं येत होती. आज ही माझ्या तिकडच्या जनतेची मागणी आहे की आमच्या इथे पण रिफायनरी झाली पाहिजे, आमच्या इथे पण रोजगार निर्मिती झाली पाहिजे. मी एक भागाचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे. माझी इच्छा आहे की माझ्या मतदारसंघातली मुलांना दर्जेदार शिक्षण भेटलं पाहिजे, दर्जेदार नोकऱ्या भेटल्या पाहिजे. सगळा पैसा फक्त
त्या आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरेंनी कमवायचा का? माझ्या कोकणाच्या तरुण तरुणींनी कमवायचा नाही का? हा प्रश्न मला उद्धवजींना या निमित्ताने विचारायचा आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांना या निमित्ताने मी मनापासून विनंती करेन, कोकणाला लागलेला शाप कोण असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे आहे, त्याचं नाव विनायक राऊत आहे. ही चपटा पायाची लोक आमच्या कोकणामध्ये येतात, कुठलाही प्रकल्प झाला तर सौदेबाजी करतात, पैसे घेतात, धोके घेतात आणि त्या प्रकल्पाला बंद पडण्याचं काम करतायत. आता पण ह्यांना ह्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि त्याच्या टोळीला किती पैसे त्यांनी मोजले हे जरा त्यांनी सांगितलं पाहिजे. कुठलंही अर्थकारण झाल्याशिवाय उद्धव ठाकरे एक पण पाऊल पुढचं टाकत नाही असा अनुभव आज महाराष्ट्राला आहे. म्हणून कोकणातल्या सर्व तरुण तरुणीला, जनतेला मी आवर्जून सांगेन, आवाहन करेन, विनंती करेन की आपण आज अगर गप्प बसलो, आज अगर आपण समर्थन केलं नाही आणि विरोधाचा आवाज अगर मोठा वाढत गेला आणि उद्या जेव्हा आपल्या घरातला मुलगा मुलगी जेव्हा बेरोजगार तिथे बसला असेल तर आपण त्या मुलाला मुलीला काय उत्तर देणार हा विचार करून आपण रस्त्यावर उतरला पाहिजे. निलेशजींच्या नेतृत्वाखाली आज आम्ही समर्थकांचा मोर्चा किंवा हे झलक का दाखवतोय? जेणेकरून कोकणामध्ये संदेश गेला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये संदेश गेला पाहिजे की आमच्या कोकणाला विकास हवाय, आमच्या मुला मुलींना नोकऱ्या हवाय. आज मीडियाच्या मित्रांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हे जे काय उद्धव ठाकरे जे बोलतायत, विनायक राऊत सारखे लोक जे बोलतायत, तो संजय राऊत नाईक सारखा कार्टा जो बोलतोय त्याच्यामुळे एक वेगळं चित्र बाहेर गेलेलं आहे. लोकांना वाटतं काय खरंच मोठ्या प्रमाणामध्ये या भागाला याचा त्या रिफायनरीला विरोध आहे. तुम्ही जगातली कुठलीही रिफायनरी जाऊन पहा, गुजरातची पहा, अन्य कुठल्याही भागातली जाऊन पहा, कुठेही शेतीचं नुकसान झालेलं नाही आणि ही आपली ग्रीन रिफायनरी आहे. तिथे रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये येतील, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय, उद्योग, शाळा, हॉस्पिटल उभं राहतील. हा जो काही विकास तुम्हाला प्रत्येकाला जो अपेक्षित आहे तो या रिफायनरीच्या माध्यमातून येऊ शकतो. हे जे काही स्वार्थी लोक जे आपल्या रत्नागिरी बारसूमध्ये येऊन स्वतःचे धंदे उभे करण्यासाठी येत आहेत, स्वतःचं पोट भरण्यासाठी येत आहेत, ते कोकणाबद्दल विचार करत नाहीयेत. एवढं मी परत आपल्या लोकांना सांगतो. निलेशजी असतील, राणेसाहेब असतील, उदय सामंतजी असतील, आम्ही सगळेजण, फडणवीस साहेब असतील, आम्ही सगळेजण, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आपल्या कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, मुलं इथे आर्थिक सक्षम झाली पाहिजे. म्हणून परत एकदा हा समर्थनाचा मोर्चा इथं फक्त एक झलक होती. निलेशजी पुढची माहिती आपल्याला देतीलच, पण समर्थकांनी पण एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही आज अगर बोललात नाही, आज अगर ताकद तुम्ही केली नाही, आज अगर एकाची चार दाखवले नाहीत आणि उद्या अगर विरोधकांची ताकद अगर मोठी दिसली तर उद्या तुम्हाला उत्तर देण्यासाठी पण इथे कोण उभं राहू शकणार नाही. हे पण समर्थकांनी या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. आपण जोपर्यंत आपली ताकद दाखवत नाही, इथे ताकद उभी करत नाही, तोपर्यंत राज्य सरकारकडे पण संदेश जाणार नाही. आमचे फडणवीस साहेब या प्रकल्पासंदर्भात अतिशय सकारात्मक आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब अतिशय सकारात्मक आहेत. राणे साहेब स्वतः केंद्र सरकारमध्ये आहेत. हे सगळे नेते मंडळींची भूमिका सरळ स्पष्ट आहे की प्रत्येकाला विश्वासात घेऊनच, प्रत्येक विरोधकाला समजूनच आपल्याला हा प्रकल्प इथे करायचा आहे. कोणावरही दडपशाही करायची नाहीये. ही भारतीय जनता पक्ष आणि केंद्र आणि राज्य सरकारची भूमिका आहे. पण ज्या लोकांना इथे विरोधाला विरोधच करायचा आहे, कोकणाचं नशीब नेहमी अंधारातच ठेवायचं आहे, त्या उद्धव ठाकरे आणि विनायक राऊत आणि संजय राऊत आणि त्याच्या टोळीला आपण इथे उभं ठेवता कामा नाही. अशी भूमिका तुम्ही सगळ्या जणांनी घ्यावी एवढी विनंती तुम्हाला आजच्या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. दादा माझी खासदार आणि आजचं नेतृत्व निलेशजी राणे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बोलावं. यांचं बोलणं झाल्यानंतर आपण तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत.
त्यामुळे सगळ्यांनी सोबत यायचं आहे. मी निलेशजीला विनंती करतो की आजच्या आपल्या या सगळ्या लोकांना संबोधित. खडसोली देवगड वैभववाडीचे धडाडीचे आमदार सन्माननीय नितेश राणे, सन्माननीय प्रमोदजी जेठार, सन्माननीय राजनजी केली, सन्माननीय अतुलजी काळसेकर, सन्माननीय संदेश सावंत, उपस्थित इथेच विश्वासराव मॅडम आणि उपस्थित इथे सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी. आज आपण इथे कशासाठी जमलो आहोत याची जाणीव करून देण्यासाठी माझ्या अगोदरच्या प्रत्येक वक्त्यांनी त्यांचं मनोगत आपल्या समोर इथे ठेवलंय. रिफायनरी आपल्याला का हवी आहे आणि ती हवी आहे की नाही हा विचार आपण आता कडवटपणे करण्याची आता गरज आहे. मीडियाकडे एकच बाजू चालली आहे महाराष्ट्रामधली आणि महाराष्ट्रभर आणि देशभर फक्त विरोधातच चित्र चाललंय. तर एक दुसरी बाजू पण या समर्थनाची आहे, ती कधीच मीडियामध्ये आली नाही, ती कधीच राज्यासमोर आली नाही, देशासमोर आली नाही. हा पहिला प्रयोग आपण सगळ्या नेत्यांना विचारू. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्याच्यामध्ये राणे साहेब होते, रवींद्र चव्हाण होते, उदय सामंत होते. या सगळ्यांना विचारल्यानंतर आणि सगळ्यांकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर की साहेब एकच बाजू चालली आहे, दुसरी बाजू आपल्याला समर्थकांची दाखवली पाहिजे. म्हणून इथे निलेश राणेचं वगैरे नेतृत्व नाही, जो रिफायनरी समर्थक आहे त्याच्या नेतृत्वाखाली हा सगळा आंदोलनाचा भाग हा उभा राहणार आहे. लक्षात ठेवा, इथे नेतृत्व नाही, अशा विषयाला नेतृत्व लागत नाही आणि मी नेतृत्व करायला काय तेवढा मोठा नाही. मी तुमच्यातला एक आहे. मला असं वाटतं की तिथे रिफायनरी यावी, इथे तरुणांना रोजगार मिळावा, नोकरी धंदे जोडधंदे सगळे इकडे उपलब्ध व्हावे. ज्या मुला मुलींना शेतात जायचं नाही त्यांना काहीतरी ऑप्शन आपण दिलं पाहिजे की शेतात न जाता पारंपरिक गोष्टी न करता जर तुम्हाला नवीन काहीतरी दिशा हवी असेल तर दिशा देणारी रिफायनरी आपल्याला इथे उभी करायची आहे आणि त्याच्यासाठी आपण आम्ही सगळे इकडे जमलेलो आहोत. पण सातत्याने जेव्हापासून नाणारला होतो तेव्हाही तेच परिस्थिती होती. बारसूला ज्या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री
चे ऑफिसर्स म्हणाले की हे नुसतं सॉइल टेस्टिंग आहे आणि फिजिबिलिटी रिपोर्ट आला तरच प्रोजेक्ट होणार आहे. हो, पण फिजिबिलिटी रिपोर्ट आला आणि इथल्या लोकांनी त्याला विरोध केला तर का मग त्याच्यासाठी सॉइल टेस्टिंगसाठी सॉइल म्हणजे नुसती माती नाही, त्याची पुत्र कुठे आहेत, त्या मातीची पुत्र कुठे आहेत, त्यांची सुद्धा भूमिका घ्या ना. काय मग सन ऑफ सॉइल याला म्हणतो ते नुसतं सॉइल टेस्टिंग कुठे होईल, पण त्या भूमिपुत्रांची मतं कुठे आहेत ती घ्या ना. उद्धवजी समृद्धी महामार्गावेळी सुद्धा असाच शेतकऱ्यांकडून विरोध झाला होता. त्यावेळेस सुद्धा जे पॅकेज दिले मी स्वतः गेलो होतो, त्यानंतर विरोध सांगतो बरोबर आहे. आता ज्यांची नोंद गद्दारीची 33 देशांनी घेतलेली आहे त्यावेळेला हेच त्या खात्याचे मंत्री होते आणि तेव्हा 33 देश काय महाराष्ट्रातले 3 जिल्हे सुद्धा त्यांना ओळखत नव्हते. आणि जेव्हा विरोधाला लोक रस्त्यावरती उतरली माझ्याकडे धावत आले होते, साहेब तुम्ही आल्याशिवाय प्रकल्प होणार नाही. मी स्वतः तिकडे गेलो, माझ्यासोबत अंबादास होते, चंद्रकांतजी खैरे आणि तिथले माझे सगळे शिवसैनिक होते. संभाजीनगर जिल्ह्यात आम्ही फिरलो, जालन्यामध्ये आम्ही गेलो आणि खरोखर सांगतो तुम्हाला ज्याची नोंद कागदावरती ओसाड म्हणून केली होती तिथे मोसंबीच्या फळबागा होत्या. मग त्याच्यानंतर काही जणांना मोबदल्याची मागणी होती. आम्ही मग पुन्हा मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या फळबागा वाचून बाजूनी तो रस्ता कसा जाईल तशी आखणी केली आणि तो विरोध मोडून नाही काढला. आम्ही विरोध तो समजून घेतला आणि तिथल्या विरोधकांची समजूत आणि त्यांचे सगळ्या बागा बिगा वाचून मग तो रस्ता झाला. पत्रकारांना मुस्कटदाबी करते. आता देखील आपण पाहिलं जिथे आपण या हुकुमशाही वृत्तीच्या विरुद्धच आपल्याला सगळ्यांना मिळून लढायचं आहे. आणीबाणी म्हणतात ती याच्यापेक्षा वेगळी काय असते. आणि तुम्ही तर लोकशाहीचे एक जे स्तंभ आहेत त्याच्यापैकी एक स्तंभ आहात. लोकशाही वाचवण्याची जबाबदारी आमची आणि तुमची सुद्धा आहे. म्हणून ही जी काही जुलम दडपशाही आहे ही तुमच्या माध्यमातून देशातल्या लोकांना कळली पाहिजे. नाही, ह्याचं कारण ते बहुतेक सरकार कोसळेल त्याच्यामुळे पावलं नाही, त्यांची पावलं मागे घेतलं नाही तर ती खुर्चीचे पाय त्यांचे डगमगत आहेत. मग एवढी जर का नकार घंटा असती तर समृद्धी महामार्ग झाला नसता. आणि मी पुन्हा एकदा सांगतो माझ्या कालावधीमध्ये जे मोठे प्रकल्प इथे येऊ घातले होते ते प्रकल्प यांच्या डोळ्यात देखत जे चांगले प्रकल्प हे आपल्या डोळ्यात देखत केंद्र सरकारने गुजरातला दिले. त्यावेळेला हे सगळे शेपूट घालून बसले होते, तिकडे त्यांना वर डोळे करून बघण्याची हिंमत नव्हती. आता मात्र माझ्या या गोरगरीब कोकणी गोरगरीब म्हणजे भावनेने आणि मनाने हा खूप गरीब आहे, भोळा आहे. तर एक मिनिट, तर ह्या जनतेच्या घरांवरती उपऱ्यांची सुपारी घेऊन वरवंटा चालवायला लाज वाटत नाही. हे त्या उपऱ्यांचे दलाल आहेत. कोकणात येऊनच त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. त्यांना 2 आणि 1 डोक्यावरचं ओझं सांभाळावं लागतं. ते डोक्यावरचं ओझं सांभाळताना हातातली 2 जे आहेत ते सुटतात, त्यांना सांभाळायचं डोक्यावरचं ओझं पडतंय. तर ती जबाबदारी वाढली, त्यांची सूक्ष्म जबाबदारी वाढली. इथे जे आता आंदोलन करतायत ते स्थानिक आहेत. येत्या काळामध्ये शिवसेना या आंदोलनामध्ये भाग घेणार का काय वेगळं लीड? नाही, माझं मत असं आहे की शेवटी जसं आज मणिपूर भडकलेलं आहे, लोकांच्या भावनेच्या विरोधात खेळ केला तर लोक भडकतात. त्याच्यामुळे तो भडका आणि मग आपलेच पोलीस आपल्या लोकांविरुद्ध तुम्ही का चालवताय? जर ही लोकांच्या हिताची गोष्ट आहे तर तुम्हाला बळाचा वापर का करावा लागतोय? बळ न वापरता तुम्ही मोकळेपणाने जा ना लोकांसमोर, घ्या ना त्यांच्या बैठका. राजकीय प्रश्न आहे. शरद पवारांनी काल त्यांचा अध्यक्षपदाचा जो राजीनामा आहे तो ठीक आहे, मला असं वाटतं त्याच्याबद्दल फारसं बोलू नये. आज जे सुपारी घेऊन पुढे येतात ते हे होतं उद्धव ठाकरे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची ही प्रेस होती. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी नारायण राणेंवर सुद्धा टीका केलेली आहे, खोचक शब्दात टीका केलेली आहे.
2 गावांना भेट दिली आणि नाणार येथून आम्ही प्रकल्प घालवला. मुख्यमंत्री असताना सुपारी घेऊन फिरणाऱ्यांना गद्दारांनी सुचवली होती ही जागा, त्यामुळे बारसूद प्रकल्प प्रस्तावित होता. त्यानंतर केंद्राला पत्र पाठवलं. मुख्यमंत्री असलो असतो तर समोरासमोर लोकांना भेटलो असतो. महाराष्ट्रातले पोलीस बारसूद का, वेदांत फॉक्सकॉन गुजरातला का नेला, महाराष्ट्र राखला का, आणि चांगले प्रकल्प महाराष्ट्रात द्या. प्रकल्प चांगला असेल आणि गावकऱ्यांचा विरोध नसेल तर आमचा विरोध नव्हता. सरकारची दडपशाही पाहता काहीतरी काळबेरा आहे. दलाल उपऱ्यांची सुपारी घेऊन गावकऱ्यांवर वरवंटा फिरवू देणार नाही. स्थानिकांना रोजगार मिळेल या गैरसमजातून पत्र दिलं, असं मोठं वक्तव्य सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या प्रेसमध्ये केलेलं आहे. आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य केलेलं आहे. मोठमोठ्या सूक्ष्म माणसांना जमलं नाही, ते आमच्या काळात झालं, असं राणेंचं नाव न घेता ठाकरेंनी बारसूद हल्लाबोल केलाय. आणि लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला रोखलं जात आहे. राणेंच्या डोक्यावरचं ओझं वाढलंय आणि त्यामुळे असा खोचक टोला देखील यावेळी उद्धव ठाकरेंनी लगावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे रिफायनरी समर्थकांनी म्हणजे जो मोर्चा निघाला होता त्याचं पत्रसुद्धा तहसीलदारांना देण्यात आलेलं आहे. तर यावेळी प्रेस झाल्यानंतर उद्धव ठाकरे जेव्हा निघत होते तेव्हा काही महिला त्यांना भेटण्यासाठी आल्या, ज्या रिफायनरी विरोधक होत्या. आणि या रिफायनरी विरोधक महिलांनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. काही वेळ फक्त थांबले आणि ते लगेच निघून गेले. त्यामुळे या महिला आक्रमक झाल्या. बॉडीगार्ड ही आपण ती थेट दृश्य पाहतोय. यावेळी उद्धव ठाकरे या महिलांना भेटण्याचा प्रयत्न करतात, त्यांना हात जोडलेले आहेत आणि या महिला काहीतरी सांगू इच्छितात. मला बोलायचं पाणी वगैरे महिला बोलतोय ना. नेमकं काय झालंय, काय तुमची भावना आहे, नेमकं काय झालंय? आम्ही सरपंच असो, ग्रामपंचायतीमध्ये असो, आमदार असो, खासदार असो, आमच्या जीवावर हे सगळे मोठे झालेत की नाही, आणि आम्हालाच विकायला निघालेत काय? आम्हाला बोलायला बळजबरी करता, ढकलतात. आम्ही काय बोलणार? आम्ही सांगणार मला आता हे साहेबांची गाड सुद्धा ते आम्हाला ढकलतात. काय ढकलतात आम्हाला? आम्ही कधी आजपर्यंत एवढं आम्ही सांगितलं तुम्हाला कळत नाही काय, समजत नाही. आम्ही बोललो म्हणून काय झालं, पण अशी ढकलायची पद्धत असते ना. हो, समर्थन करता तुम्ही, सांगता आमच्यामुळे तुम्ही मोठे होता ना. आम्ही मला खुर्च्या देतो ना त्याची आठवण ठेवा जरा, बाकी काय नाही. आमच्या साहेबांवर नाही, आम्ही आमदार खासदारांवर आमचा रोष आहे. 40 वर्षात आम्ही निवडून देतोय तुम्हाला, आम्हाला काय दिलात तुम्ही सांगा जरा. काय रस्ते बघा आमच्या जाऊन, माझ्या घरचा 54 माडी रस्ता आहे. हे आमदार साहेब आहे आमचे साळवी, बघा जरा तिथे. आणि आम्ही बोललो की आम्ही चोर होतो, आम्ही बोलायचं नाही, फक्त आम्ही निवडून द्यायचं तुम्हाला. आणि आम्हाला जर रस्ते आमचे हवे असते, आमची मागणी असेल तर आम्ही भीक मागत राहायची तुमच्याकडे. 10 वेळा या, 4 वेळा या म्हणून. परत आम्ही जर असं केलं, आम्ही निवडून देणार नाही. पहिला सांगतो, आम्ही उभे करणार नाही आम्ही कोणाला. तर ही रणरागिणी भडकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ठाकरेंवर दोष नाहीये, ठाकरेंवर रोष नाहीये, मात्र जे आमचे आमदार आहेत, राजन साळवी आहेत, त्यांच्यावर त्या भडकल्याचं पाहायला मिळतंय. आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतोय, मात्र तुम्ही आमची बाजू सुद्धा समजून घेत नाहीयेत. गाडचा त्यांना धक्का बसला, त्यावरून त्या आक्रमक झाल्या होत्या. आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतो, निदान ऐकून घ्या, परत उभं करणार नाही, आम्ही निवडून देणार नाही, अशा पद्धतीचा रोष या महिलेनं व्यक्त केलाय. पुन्हा एकदा पाहूया दी एक्सप्रेस दृश्य.
मोबाईल मागे ना मोबाईल थोडंसं मागे नको आहे आणि मला बोलायचं ते प्रामाणिकपणे बोललो त्याच्याकडे पाणी वगैरे प्या. मित्रा 2 मिनिटं महिला बोलतोय ना. नेमकं काय झालंय, काय तुमची भावना आहे, नेमकं काय झालंय? आम्ही त्यांना ग्रामपंचायत सरपंच असो, ग्रामपंचायतीमध्ये असो, आमदार असो, खासदार असो, आमच्या जीवावर हे सगळे मोठे झालेत की नाही आणि आम्हालाच विकायला निघालेत काय? सांगा मला, आम्हाला बोलायला देत नाही, बळजबरी करता, ढकलतात. आम्ही काय कोणी हातामध्ये आलोय का? आम्ही सांगा मला. आता हे साहेबांची गाड सुद्धा ते आम्हाला ढकलतात. काय ढकलता आम्हाला? आम्ही कधी आजपर्यंत एवढे दिवस आम्ही सांगितलं तुम्हाला, आम्हाला टच करू नका तुम्ही. तुम्हाला कळत नाही काय, समजत नाही? आम्ही बोललो म्हणून काय झालं, पण अशी ढकलायची पद्धत असते ना हो. समर्थन करता तुम्ही, सांगता आमच्यामुळे तुम्ही मोठे होता ना. आम्ही मला खुर्च्या देतो ना त्याची आठवण ठेवा जरा, बाकी काय नाही. आमचं साहेबांवर नाही, आम्ही आमदार खासदारांवर आमचा रोष आहे. 40 वर्षात आम्ही निवडून देतोय तुम्हाला, आम्हाला काय दिलात तुम्ही सांगा जरा. काय रस्ते बघा आमचे जाऊन, माझ्या घरचा 4.5 माडी रस्ता आहे. हे आमदार साहेब आहे आमचे साळवी, बघा जरा तिथे. आणि आम्ही बोललो की आम्ही चोर होतो, आम्ही बोलायचं नाही, फक्त आम्ही निवडून द्यायचं तुम्हाला. आणि आम्हाला जर रस्ते आमचे हवे असते, आमची मागणी असेल तर आम्ही भीक मागत राहायची तुमच्याकडे. 10 वेळा या, 4 वेळा या म्हणून. परत आम्ही जर असं केलं, आम्ही निवडून देणार नाही. पहिला सांगतो, आम्ही उभे करणार नाही आम्ही कोणाला. तरी थेट दृश्य होती बारसूमधली. उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी या महिला आल्या होत्या. काही काळ उद्धव ठाकरे तिथं थांबले, मात्र लगेच ते जायला निघाले आणि यानंतर या महिलेनं मात्र रोष व्यक्त केलेला आहे. ही थेट एक्सक्लुसिव्ह दृश्य आपण बारसूतली पाहत होतो. सकाळपासून जर आपण पाहिलं तर अनेक घडामोडी बारसूत घडताना पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे हे सुरुवातीला साखरीत आले होते, त्यानंतर ते सोलगावमध्ये गेले, तिथं त्यांनी विरोधकांशी संवाद साधला आणि जर रिफायनरी नको असेल तर ती होऊ देणार नाही. आणि त्यानंतर प्रेस घेतली, प्रेसमध्ये त्यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडले. गैरसमजातून आपण पत्र दिलं अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे आणि हे मोठं वक्तव्य होतं. याचबरोबर त्यांनी नारायण राणेंवर सुद्धा टीका केली आहे. आता या घडामोडींनंतर राज ठाकरे यांच्या सभेकडे लक्ष लागलेलं आहे आणि राज ठाकरेंच्या सभेनंतर उद्धव ठाकरे यांची महाडमध्ये सभा होणार आहे. तर या सभांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. या संदर्भातले प्रत्येक एक्सक्लुझिव्ह अपडेट आपल्याला घ्यायचे आहेत. आता पाहूयात नेमकं काय काय घडलंय दिवसभरात बारसूमध्ये, त्यातली एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहणार आहोत आज दिवसभरात घडलेले. स्वतःच्या पत्रावर सन्मान्य नरेंद्र मोदी साहेबांना, देशाचे आपले पंतप्रधान, त्यांना पत्र लिहिलं की आम्हाला बारसूला जमीन हवी आहे. नवीन लोक अनेक आहेत म्हणून तुम्हाला माहितीसाठी सांगतो. त्याच्यावरती कसं उभं राहणार? नाही त्यांनी एक स्टेप फक्त बस. सर एक मिनिट, सर एक मिनिट. माझा फोटो काढायचा म्हणून नाही, पण मला थोडं मागायचं. कुठे आहे?
सर या सड्यावरती आपल्याला 55 हा दगड मागे नाही घेऊया मागे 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 ना बरोबर ना? आणि आपल्या कानेरी केव्ज मध्ये सगळं तोच आहे. कानेरी गुहा तिकडे गुहा पण तो गणपती आहे तो त्याच दगड असं माझं मत आहे. मी काही विचारत नाही पण ते पिक्चर सर आपल्याला पाठू द्यायला सांगतोय ते म्हणजे आपलं गुरूर आणि गाव आहे तिथे आता काही हायवेचं काम करतात काही एरिया आणि ते कलगडी सिरीजचा एक दगड आहे तो प्रमाणे 12 फूट उदय बाहेर गेला बाहेर हो मी कोणत्या एरियात एक्झॅक्ट कलगडी म्हणजे आपण मंगळूर ठाणे आहे ना धबधबानी आहे ना त्या धबधब्याचा जो भाग आहे तो सगळा कलगडी सर देवाच्या पटण्यामध्ये एक नेहमीचं काम चालू होतं ते आम्ही काही फोर्सेस बघितलं होतं ते साधारणपणे फोर्सेस जे आहे ते ह्याच्यातले आहेत वनस्पती आणि ते इंडिकेट करतायत की खाली हा भाग लगेच सगळं आपल्याला इंडिकेट आपण काय खाली मला नका दाखवू हे दाखवा असे पाठवा ऐका मला नका दाखवू तुम्ही हे दाखवा हे बघा मंगेश मागे ना उदय अरे नाही कल्पना नव्हती संरक्षित केलेलं आहे जरा मागे आपली भारत असे सगळे पाठवा हा कसा दिसतोय हे बघा इकडनं माणसं या सड्यावरती 80 चित्रे राव हॅलो मी शिल्पावर नाहीये ऐका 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 आता आदेशामध्ये पुढे गडबड नाही पण बघा कसं नाही तिथे मी फोटो काढत होतो आपल्या नाही मान्य मला पण एकूण शिल्प पण ऐका जरा असे अरे दादा मी काय ना सर सर मला काही ढकलतो सर बाजू ना सर सर तुम्ही बाजू एकच मिनिट उदय असं उदय अरे मला काही ढकलतो मागे ना मागे ना सर्वांनी यार एक मिनिट थांबा एक मिनिट रोलिंग सर चला चला रोल सर आता आपण जिथे उभे आहोत या तातडी शिल्पाबद्दल मला कल्पना नक्कीच होती म्हणून आपण युनेस्कोकडे हा प्रस्ताव दिलेला आहे पण ही सुद्धा जागा या वादग्रस्त रिफायनरीमध्ये येते हे मला हल्ली कळलं आणि माझ्यापेक्षा रिजगुड साहेब आहेत हे अभ्यासक आहेत हे एक शिल्प आपण बघतोय या अशा सड्यावरती पठारावरती अनेक अशी कातळी शिल्प आहेत जी साधारणतः प्रागैतिहासिक काळामधली असावी किंवा अश्मयुगीन काळातली असावी तर आपण जरा माहिती थोडक्यात सांगा आणि कसा आपल्याकडे असा पुरातन खजिना आहे त्याची माहिती द्या की ज्याचा पूर्णपणे
याची विल्हेवाट लागू शकेल. सर, ही जागतिक वारसा म्हणून याचं नोंद झालेली आहे नाही, आणि नोंद अशा होते, व्हावी म्हणून आपण प्रयत्न करतो. जसं मी एक पत्र त्यावेळेला रिफायनरीचं दिलं होतं तसंच पत्र मी याचं जागतिक वारसा म्हणून जाहीर करावा याच्यासाठी दिलेलं आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की त्यावेळेला मला याची कोणी कल्पना दिली नव्हती की ही सुद्धा जागा त्या रिफायनरीच्या जागेत येते. युनायटेड नेशनचे युरोचे नियम आहे की जागतिक वारसा स्थळावरती आणि इथेच म्हणजे ड्रिलिंग करून ही जागा योग्य आहे की नाही याची तपासणी केली जाते. त्याचे नाही, त्याला तर आता सगळे गावकरी विरोधात उभे राहिलेले असं मी जास्त जे आहे ते प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलणार आहे. पण मला असं वाटतं की मी आपल्याला विनंती करतो की आता आपण इथे आलो तर त्यातलं एक शिल्प जे आहे हे दाखवा. आपल्याकडे पुस्तकं असतील त्याच्यामध्ये अनेक शिल्पांची फोटो आहेत, ती पुस्तकं यांना द्या आणि कृपा करून हा आपल्या महाराष्ट्रातला खजिना जो आहे तो जगासमोर आणा. कारण याच्यामध्ये मला पण आश्चर्याचा धक्का बसला की काही फोटो तुम्ही दाखवले त्याच्यामध्ये आता त्यावेळेला तर तुम्ही कोणी नव्हतात म्हणजे मीडिया नव्हता. ही किती वर्षापूर्वीचं असेल साधारणतः अंदाज लावणं कठीण आहे. तर त्यावेळेला त्याच्यामध्ये गेंडा हिप्पो वगैरे त्याच्यात दाखवले. आता गेंडा आपल्या पृथ्वी तलावर आहे हे कुठलीही माध्यमं नव्हती काही नव्हती तरी इथल्या लोकांना कसं कळलेलं. वाघ तर आहेच, तो वाघ आज सुद्धा आहे. साहेब तुम्ही फोटो सुद्धा काढले स्वतःची आवडची. नाही, म्हणूनच मी बघायला आलो. तर बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी प्रेसमध्ये बोलेन. पण मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आता तुर्तात हे एक तरी शिल्प आपण आपल्या माध्यमातून जगासमोर आणावं. सर, एक प्रश्न आहे. सर, आंतरराष्ट्रीय नियमानुसार सर जागतिक वारसा स्थळावरती कुठल्याही प्रकारचे प्रकल्प असेल तुम्ही आजपर्यंत संघर्ष सुरू आहे परंतु अजून देखील जे मिळायला पाहिजे ते मिळालेलं नाही असं म्हणतात. हा गेले 12 वर्षाचा प्रवास आहे. 12 वर्षाचा साधारणपणे 2-1 हजार चित्र आतापर्यंत कोकणातून पुढे आले आणि एखादा चित्र किंवा ज्याला ऐतिहासिक वारसा असतो ज्याला जगामध्ये सर्वात मोठी मान्यता म्हणजे युनेस्को वर्ल्ड टॅग मिळणं. उद्धव साहेबांनी साधारणपणे 2 वर्षापूर्वी हा प्रवास युनेस्कोच्या दृष्टिकोनातून सुरू केला होता. आज त्याला आपल्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये आपण त्याचे ॲड झालेलो आहे. ही प्रोसेस असते, ही जागतिक वारसा स्थळ ही एक प्रोसेस आहे. त्या प्रोसेस सुदैवाने एक दुसरी चांगली माहिती देतो की आज आपल्याबरोबर टेक्नॉलॉजी आणि सायन्स गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे सोबत जोडले गेले. JUN सारख्या संस्था एकत्र येऊन पुढचा अभ्यासाचा आणि कन्झर्वेशनचा प्रवास आपला सुरू. रिफायनरीच्या ह्याच्यामध्ये हे देखील या ठिकाणी देखील काही होणार आहे काय त्याच्यामध्ये जाणार आहे शिल्पामध्ये. आम्ही थोडंसं लेट आलो पोलिसांनी सोडलं नाही साहेब. साहेब उद्धव ठाकरे आता या ठिकाणी आले, पाहणी सुद्धा या ठिकाणी केली. नेमकं काय झालं या ठिकाणी? इथे काता शिल्प जे हजारो वर्षापूर्वीचं या ठिकाणी शिल्प केलेली आहे शिल्प त्यांनी बघितली आणि त्याची नोंद युनेस्कोमध्ये घेतलेली आहे. आणि अशी शिल्प या भूमीत राहिली पाहिजेत यासाठी सुद्धा उद्धवजी प्रयत्न करतात. साहेब नेमकं काय झालं पाणी केल्यानंतर? असं आहे की या ठिकाणी जागतिक दर्जाचं पुरातन काळातलं कातळ शिल्प आहेत अनेक, जवळजवळ 150 कातळ शिल्प आहेत आणि त्यातल्या काही कातळ शिल्पांच्या आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी स्वतःहून पाहणी केली, माहिती घेतली. त्याही पद्धतीनं हा जर प्रकल्प लादला तर महाराष्ट्र पेटवू अशा पद्धतीचा इशारा साहित्य उद्धव ठाकरेंनी याला. महाराष्ट्र कोण उद्धव ठाकरे पेटवणं त्यांच्याकडे माचीसच नाही तशी आणि त्यांची कुवत पण नाही. ते कोकणाला पेटवायला आलेत का? तुम्हाला बारसू हा प्रकल्प कोणी आणला माहिती आहे? उद्धव ठाकरेंनीच आणला. जमीन मिळावी यासाठीच उद्धव ठाकरेंनीच प्रस्ताव पाठवला केंद्राकडे, मोदी साहेबांना पत्र लिहिलं आणि आज तेच पेटवा पेटवीची भाषा करतायत. ह्याला काय म्हणायचं?
आणि उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. जे काय करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, जो विकास उभा करायचा आहे, जे इंडस्ट्री उभी करायची, ते आमच्यासारखी लोक, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना हे उभारणार आहेत. म्हणून त्यांच्या जास्त बोलण्याला महत्त्व नाही. कोकणाला राख आणि गुजरातला रांगोळी. अहो, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी काय उत्तर देऊ? कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता? कुठल्या पक्षाचे आहेत ते? उद्धव ठाकरे काय असे रोज येतात बारसूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी? तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी? एकदा आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही ऑडिट तयार करा, कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं, कुठली इंडस्ट्री उभी केली? जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला, आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी? तुम्ही सिरियसली घेतच नाही. आम्ही फाट्यावर मारतो. त्याच्यापेक्षा काय बोलू? समर्थनात आज मोर्चा निघतो, त्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय सांगाल त्याच्याबद्दल? त्याबद्दल परवाही मी प्रेस घेतली. उद्धव ठाकरे आले गेले आम्हाला फरक पडत नाही. आम्ही समर्थनाची ताकद काय ही दाखवण्यासाठी आज आम्ही जमिनीवर उतरलो आहोत. अनेक मीडियामध्ये ज्या बातम्या फिरतात, एकाच दिशेने तुम्ही बातम्या दाखवता. तुम्ही म्हणजे ज्या काय बातम्या फिरतात त्या समर्थनाची बाजूच दिसत नाही. समर्थनाची बाजू दिसावी, ती किती मोठ्या प्रमाणात आहे हे लोकांना कळावं, महाराष्ट्र आणि देशाला कळावं. आणि एकच बाजू त्या प्रकल्पाची जाऊ नये म्हणून आम्ही ह्या प्रकल्पाचा जो काय समर्थनाचा भाग आहे आज काही प्रमाणामध्ये आम्ही जमिनीवर उतरवायचं ठरवलंय. ह्याच्यानंतर राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची जाहीर सभा होणार आहे काही दिवसांनी. ती तारीख आम्ही नंतर जाहीर करू. पण आता समर्थनाची बाजू पण महाराष्ट्रात गेली पाहिजे. उद्धव ठाकरे किरकोळ माणूस आहे, आम्ही त्यांना किंमत देत नाही. पण समर्थनाची एक मोठी बाजू आहे, मेजॉरिटी ज्याला म्हणतो. ऐकून घ्या, माझं अजून बोलणं संपलेलं नाही. तुम्हालाच बोलायचं असेल तर तुम्ही बोला. समर्थनाची जी बाजू आहे ती लोकांना कळली पाहिजे. याच्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने येणाऱ्या जाहीर सभेला आणि इथून सगळे कार्यक्रम हे मोठ्या संख्येने होतील हे दाखवण्यासाठी आणि महाराष्ट्राला ती बाजू, दुसरी बाजू दाखवण्यासाठी आज हे समर्थनाची बाजू. पण कुठेतरी सरकार कमी पडलं का? कुठेतरी, कारण की राजकीय पक्षांना उतरून यासाठी समर्थन करावं लागतंय. सरकार कुठेतरी कमी पडलं मग उद्धव ठाकरे राजकीय नाही आहेत का? उद्धव ठाकरे राजकीय नाही? रिटायर केलं तुम्ही त्यांना? उद्धव ठाकरे पण राजकीय आहे. जर ते राजकीय जोर दाखवत असतील तर आम्हाला पण राजकीय जोर दाखवावा लागेल. म्हणून मी तुम्हाला काय बोललो, एकच बाजू चालली आहे काही दिवसांपासून, ती दुसरी बाजू पण जनतेला कळली पाहिजे. ह्याच्यासाठी हा पहिला प्रयोग आहे. आम्ही याच्या अगोदर समर्थनाचा मोर्चा किंवा रॅली असं काहीच केलं नव्हतं. की सगळं सामंजस्याने व्हावं अशी आमची भावना होती. पण काही संघटनांना हे पेटवायचंच होतं. पण आम्ही ग्रामस्थांबरोबर आहोत. जितके तुम्ही दाखवताय, तुम्ही ढोंग करताय, पण आम्ही रिअल आहोत हे दाखवण्यासाठी हा प्रयोग आहे. आमदार एका बाजूला, खासदारांची भूमिका वेगळी दिसते स्थानिक. कसं पाहते? आमदार हे इकडचे स्थानिक एक नंबरचे पलटी मास्टर आहेत. ते दर वेळेला त्यांची भूमिका बदललेली आहे. नाणारच्या वेळेलाही आपण बघितलं असेल, ते त्याही वेळेला विरोधकांकडे जाऊन काय वेगळं बोलायचे. त्याच्या अगोदर जैतापूरच्या वेळेला तेव्हा ते आमदारही नव्हते, त्या एका प्रकल्पामुळे ते आमदार झाले. आणि म्हणून असा पलटीबाज आमदार ह्या मतदारसंघाला मिळालाय, ज्यांनी एक साधी बालवाडी कधी उभी केली नाही. तो प्रकल्प काय उभा करणार? तो अशा पलट्याच मारणार. आणि तो कोणाच्या तरी तुकड्यांवर आहे. आणि म्हणून तुकड्यांवर असणारी माणसं ही कधी स्वावलंबी नसतात, स्वाभिमानी नसतात. ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. खासदारांची भूमिका ठाम आहे की जोपर्यंत आंदोलकांची भूमिका तुम्ही समजून घेत नाही, त्यांच्याशी चर्चा करत नाही, तोपर्यंत करू नका. आम्ही सगळीकडे चर्चा केलेली आहे. गोवळ गावामध्ये आणि जेव्हा पहिली सॉइल टेस्टिंग होत होती, जेव्हा मी स्वतः गेलो होतो, जेव्हा 400-500 लोकांचा तिथे विरोध झाला, आम्ही स्वतः तिथे उभं राहून विरोध का नका करू हे सांगण्याचं आम्ही काम, आम्ही जनतेमध्ये गेलो. राजन साळवी एकदा बारसूला गेला काय? विनायक राऊत मागचा आठवडा सोडला, त्याच्या अगोदर कधी बारसूला गेले काय? तुम्ही त्यांना विचारा, एक आठवड्या अगोदर तुम्ही बारसूला कधी आला होतात, या परिसरामध्ये कधी आला होतात? त्याच्याकडे उत्तर नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे ढोंगी आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना ह्यांना प्रकल्प हवा होता, तेव्हा हे ठेके शोधत होते, कुठून पैसा काढायचा शोधत होते, डीलर एजंट शोधत होते. आज सत्तेमध्ये नसल्यामुळे भूमिका बदलली. आता घर कसं चालवायचं या भूमिकेमुळे त्यांनी त्यांची भूमिका बदलत ठेवली. आज सत्तेमध्ये नाही म्हणून त्यांचा विरोध आहे, लक्षात ठेवा.
हा काय जनतेसाठी विरोध नाही. हे सगळं कशासाठी सुरू आहे असं वाटलं? काहीतरी असेल टक्केवारी वगैरे, त्यांचं घरच त्याच्यावर चालतं. साहेब, आपण 7 तारखेला बारसूमध्ये काहीतरी घातपात तसं षडयंत्र रचले असं एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर खासदार विनायक राऊत यांनी म्हटलं की असं वक्तव्य जबाबदार माजी खासदार करतो, त्यामुळे त्यांनाच ताब्यात घ्यावी, त्यांची चौकशी करा. विनायक राऊत हा अतिशय मूर्ख माणूस आहे, बिंडोक माणूस आहे, कायदा न कळलेला माणूस आहे. असं कोणाला ताब्यात घेता येत नाही. आम्ही पण प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. असं कोणालाही उचलून ताब्यात घेता येतं का? आम्हाला तिथे घातपात होऊ नये म्हणून घेतलेली पत्रकार परिषद होती. म्हणजे विनायक राऊतला वाटतंय का तिथे कोणाचे जीव जावे? असं वाटतंय का त्यांना? मी विसल ब्लोअरचं काम केलं की जर माझ्याकडे इनपुट आला तर तो पोलिसांकडे पण दिला पाहिजे. मी माझ्याकडे ठेवला नाही. जर माझ्या मनात काय असतं मी ठेवला असता. मला वाटलं असतं इथे काहीतरी घडलं पाहिजे. पण माझी लोक आहेत, माझा मतदारसंघ होता हा. 3 वेळा मी लोकसभा इकडे लढवलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं इथे माझ्या लोकांना काही होऊ नये. जे कोण कमी प्रमाणामध्ये विरोधक असतील त्यांना पण समजवण्याचं आम्ही काम करतोय. त्यांना असं एकटं सोडणार नाही. उद्धव ठाकरे आज आले पर्यटक म्हणून, ते उद्यापासून दिसणार नाहीत. इथे आम्हीच असणार आहोत. म्हणून ती लोकही आमची आहेत. विनायक राऊत 4 दिवसापासून बारसूमध्ये चाललेत. ते फक्त उद्धव ठाकरेचा दौरा लावण्यासाठी, लोकांना भेटण्यासाठी नाही. म्हणून असे रिकामटेकडे खासदारांनी आम्हाला सांगू नये कायदा. मागितली होती. आम्ही सगळे समर्थक या ठिकाणी जमून या उद्धव ठाकरे साहेबांना आम्हाला भेटायचं आहे. जसं विरोधकांना भेटायला दिलं तसं समर्थकांना भेटायला द्या किंवा त्यांना इकडे या ठिकाणी घेऊन या. पोलिसांनी आम्हाला तिथे जायला परवानगी दिली नाही. त्यांनी सांगितलं जवाहर चौकात थांबा. आम्ही उद्धव ठाकरेंना विनंती करतो की तुम्ही या समर्थकांना भेटा. अजूनही ते आले नाही. आम्ही त्यांची वजे वाट बघणार आहोत ते जाईपर्यंत. समर्थक मंडळी, आणखीन अनेक मंडळी येत आहेत. निलेशजी राणे येत आहेत, जितेशजी राणे येत आहेत, ही सगळी मंडळी येत आहेत. यांची आम्ही वाट बघतोय. किरण सामंत येत आहेत. आम्ही या ठिकाणी वाट बघणार आहोत आणि ते येईपर्यंत आम्ही इथे थांबणार आहोत. आणि अकुली पेटवू शकले नाही. तुम्ही काय पेटवणार? उगाच गमजा मारू नका. तुम्ही सांगितलेल्या ठिकाणीच आम्ही प्रकल्प हवा म्हणतोय. आणि जर तो तिकडे नको तर आमच्याकडे नाणार पुन्हा आहे. राजापूर मधला प्रकल्प बाहेर जाणार. राजापूर मधला प्रकल्प बाहेर जाणार. अहो माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दिलेला शब्द पाळायचे. पाळायचे की नाही मुला? पाळायचे का गिळायचे? आणि हा गंदा पोरगा काय करतोय? गिळतोय का गिळतोय? याचा निषेध व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? निषेध व्हायला पाहिजे. शब्द पाळा, गिळू नका. तुम्ही जर बाळासाहेब ठाकरेंची औलाद आहात तर शब्द पाळला पाहिजे. पाळला पाहिजे. प्यार किया है तो डरना क्या. शब्द पाळा एवढा. प्रकल्प अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचा आम्ही सुरुवातीपासून सांगितलं आहे. आणि रोजगारच्या मुद्द्यावर आम्हाला ही रिफायनरी हवीच नाही. आज विचार केला तर आज बरीचशी मुलं याच शहराकडे वळत आहेत. कारण की त्यांना रोजगारीच्या संधी उपलब्ध नाही, नोकरी संधी उपलब्ध नाही. जर रिफायनरी आहे तर नक्कीच यांचं या ठिकाणी वास्तव्य पुन्हा राजापूर शहर आणि तालुका पुन्हा भरभराटी येईल असं मला वाटतं. त्यामुळे आम्ही राजापूर तालुका व्यापारी संघातर्फे या रिफायनरीचं समर्थन करतो. धन्यवाद मालपेकरजी. आपल्या सगळ्यांना माहिती असेल सिंधुदुर्ग जिल्ह्याचे 5 विधानसभा मतदारसंघ होते. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ शिल्लक राहिलेले आहेत. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 7 विधानसभा मतदारसंघ होते. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघ राहिलेले आहेत. तर म्हणजे हे कशामुळे होतंय की आपल्या दोन्ही जिल्ह्यातल्या मोठ्या प्रमाणात रोजगारासाठी स्थलांतर जे होते आहे त्या स्थलांतरामुळे हे मतदारसंघ कमी होतात, लोकसंख्या कमी होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये असे प्रकल्प होण्याची गरज आहे आणि याचं ठामपणे समर्थन करणारे सिंधुदुर्ग भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार राजन तेली यांना विनंती करतो की त्यांनी रिफायनरी समर्थनाचे भाषण करावे. भारत माता की, भारत माता की. एकच हट्ट. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई. आजच्या या रिफायनरी समर्थनार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले या विभागाचं नेतृत्व केलं होते आदरणीय जितेशजी राणे साहेब, कणकवलीचे आमदार आदरणीय जितेशजी, आदरणीय सातत्याने ह्या रिफायनरी संदर्भात प्रयत्न करणारे आदरणीय
अतुलजी आणि या ठिकाणी राजापूर आणि सगळ्या परिसरातले असलेले सगळे समर्थक रिफायनरीचे समर्थक बंधू भगिनी मित्रांनो, खरं म्हणजे आज ज्यांनी विरोध केलाय त्यांनीच पत्र आपल्याला दिलंय, सगळ्यांना माहिती आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी यांनी यापूर्वीच समर्थनाचं पत्र दिलेलं होतं केंद्र सरकारला. आणि आज राजापूरच्या इथल्या आमच्या अध्यक्षांनी पण सांगितलं, व्यापारी संघटनेच्या अध्यक्षांनी, हे का होणं आवश्यक आहे. मी राजापूरच्या सगळ्या जनतेला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी या देशातल्या अनेक रिफायनरी जाऊन त्या ठिकाणी बघितल्या आणि मच्छीमारी कशी होते, त्याच्यावर कसा परिणाम होत नाही, आपल्या अंमलबजावणी कशा होतात त्याच्यावर परिणाम होत नाही, हे प्रत्यक्ष जाऊन त्यांनी बघितलं. म्हणून मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि त्याच्यानंतरच त्यांनी समर्थनार्थ या ठिकाणी जोरदार या परिसरात आवाज उठवला. आणि म्हणूनच आज कोकणी जनतेने या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. आज सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, आपण सगळ्यांनी एक विचार करूया की सातत्याने शिवसेनेच्या पाठीमागे ही मंडळी राहिली होती, पण इथं एकही व्यवसाय या लोकांनी आतापर्यंत आणला नाही. या विभागाच्या खासदाराने एक प्रश्न आपण विचारला पाहिजे की राणेसाहेब तिकडे सीवर्ड सारखा मोठा प्रकल्प आणत होते, तिथे कुठलाही पर्यावरणाचा विषय नव्हता, तरी पण त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेने विरोध केला. आज सुद्धा नाणारच्या बाबतीत किंवा इथल्या बारसूच्या बाबतीत तीच भूमिका या ठिकाणी आज खासदार विनायक राऊत घेत आहेत. आणि म्हणून इथल्या युवक आणि युवतीने या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे. आपल्या ह्या संपूर्ण भागात जसं अतुलजीने सांगितलं की आज नोकरी धंद्याच्या निमित्ताने आपले सगळे लोक मुंबईत जातात, ठाण्यात जातात, पुण्यात जातात, कोल्हापुरात जातात, आमच्या सिंधुदुर्गवासी सगळे गोव्यात जातात. आज इथल्या तरुणांनी काय करायचं हा प्रश्न विनायक राऊतांना या ठिकाणी विचारलं पाहिजे. त्यांना जागोजागी घेराव घातले पाहिजे. त्यांचा प्रश्न, तुम्ही या ठिकाणी इतकी वर्ष तुम्हाला संधी दिली, तुम्ही काय केलं हे विचारलं पाहिजे. आणि याच भावनेतून आपण सगळ्यांनी एकत्र राहून हे कुठल्याही परिस्थितीत हा बारसूचा या ठिकाणी रिफायनरीचा प्रकल्प व्हायलाच पाहिजे, अशा प्रकारचे प्रयत्न सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या, कोकणच्या जनतेने या ठिकाणी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारची विनंती आपल्याला मी या ठिकाणी करतो. ज्या ज्यावेळी तुम्ही हात माराल त्यावेळी आम्ही सगळी मंडळी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू, एवढं जिल्ह्याच्या वतीने आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राजनजी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज एक नेते हेलिकॉप्टरमधनं आले आणि हेलिकॉप्टरमधनं येऊन बारसूमध्ये एका गावामध्ये उतरले. हेलिपॅडवरच काही स्थानिक लोकांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर पुढे गेले. माजी आमदार प्रमोद जठार यांनी आवाहन केलं होतं की जसं विरोधकांना तुम्ही भेटताय रिफायनरीच्या, तसं रिफायनरीचं समर्थन करणाऱ्या लोकांना सुद्धा भेटा. आणि त्यासाठी आम्ही इथे आलो की आम्हाला भेटा, तुम्ही आमच्या भावना समजून घ्या. याची या विषयातली ठामपणे भूमिका मांडणारे युवा नेते आमदार नितेश राणे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित करावं. ज्यांनी या पूर्ण मतदारसंघाच्या लोकसभेमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने नेतृत्व केलं ते माजी खासदार सन्मान्य निलेश राणेसाहेब, माजी आमदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य राजन तेलीजी, यांनी सातत्याने कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, तरुणांना दोन हाताला काम मिळालं पाहिजे, ही भूमिका सातत्याने ते मांडत असलेले आमचे सहकारी माजी आमदार सन्मान्य प्रमोद जठार साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल काळसेकरजी, उपस्थित असलेले व्यापारी संघाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व समर्थक बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपण सर्वजण ग्रीन रिफायनरी जे आपले कोकणामध्ये आपल्या या भागामध्ये होते त्याचं समर्थन करण्यासाठी
आपण इथे सर्वजण इथे जमलेलो आहोत. आज टीव्हीवर काय सुरू आहे किंवा टीव्हीवर जसं आमच्या काळसेकरजीने सांगितलं की कोणतरी एक पर्यटक मुंबईवरून आलेला आहे, बारसू गावामध्ये त्यांचं काय हेलिकॉप्टर उतरायला दिलं नाही म्हणून जैतापूरमध्ये कुठेतरी उभं केलेलं आहे आणि बारसू गावामध्ये जाऊन काही लोकांशी बोलून पेटवा पेटवीचं काम करून ते परत मुंबईच्या दिशेने इथून निघणार आहे. त्यांचं जे भाषण त्यांनी केलं, इंटरव्ह्यू दिला, तो काही आमच्या पत्रकार मित्रांनी आम्हाला इथे सांगितलेला, मला माहिती दिली. मी तर महाराष्ट्राला उद्धव ठाकरेंची ओळख कोणी द्यायची झाली तर महाराष्ट्रातल्या 2 मिनिटं महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल कोण असेल तर तो तुमच्या रत्नागिरी बारसूमध्ये आज आलेला आहे. भाषण देत असताना सांगितलं की आमचे पंतप्रधान मोदीजी फक्त मन की बात करतात आणि ती भाषा कोणालाच कळत नाही. गेल्या 9 वर्षापासून आमचे पंतप्रधान साहेब जनतेची मन की बात समजतात म्हणूनच लोकांनी त्यांना परत निवडून दिलेला आहे. पण उद्धव ठाकरे मन की बात समजतात की धन की बात समजतात हे जरा तिने आम्हाला सांगावं. नेमकं ते इथे पेटवण्याची भाषा करतायत तर जसा निलयजीने उल्लेख केला तर ते इथे पेटवा पेटवी करण्यासाठी नाही पण आपली घरातली चूल पेटली पाहिजे यासाठी ते इथे स्वतः आलेले आहेत. आम्ही जशी काही दिवसा अगोदर माहिती दिली की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना तरी माननीय पंतप्रधान साहेबांना बारसूमध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे असं समर्थनाचं पत्र काढलं आणि आता विरोधी पक्षामध्ये असताना त्यांना ही ग्रीन रिफायनरीला विरोध करण्याचं स्वप्न पडतंय किंवा त्यांना सुचलं. हा नेमका विचार कसा बदलला तर हा विचार कोकणाच्या जनतेसाठी बदलला नाहीये पण खिशात पैसे आले पाहिजे, मातोश्रीवर खोके पोचले पाहिजे यासाठी हा विचार बदललेला आहे. आम्हाला जी माहिती दिली किंवा मिळाली की तो पत्र उद्धवजींनी तेव्हाच्या सरकार म्हणून केंद्र सरकारकडे पोहोचवलं होतं त्या एका पत्राची किंमत 100 कोटी होती आणि ते 100 खोके स्वतःच्या मातोश्रीकडे पोचले पाहिजे म्हणून ते पत्र व्यवहार केलेला होता. आज पण मला उद्धवजींना विचारायचंय, तुम्ही हेलिकॉप्टरने आमच्या कोकणामध्ये आलेला आहात. आम्ही सातत्याने विचारतो की उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचा नेमका व्यवसाय काय आहे, कुठला धंदा करतात, कुठला व्यवसाय करतात जे हेलिकॉप्टरने हलव फिरतायत. इथे सांगतात की सगळी राख रांगोळी कोकणाची करायची आणि सगळी रांगोळी गुजरातमध्ये काढायची. मला उद्धवजींना विचारायचंय की अन्य वेळी तुमचं घर चालवायचं असेल, मुंबई महापालिकेचे कॉन्ट्रॅक्ट टेंडर द्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात, बाहेरगावी जायचं असेल, मुलं बाळांसाठी कपडे घ्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. पण आता जेव्हा आमचा कोकणाचा विकास कुठे होतोय, कोकणामध्ये इथे विकास येतोय, रोजगार निर्मिती होते तेव्हा उद्धवजींना इथे विरोध करण्यासारखं वाटतंय. म्हणून अशा पद्धतीचे दलाल आपल्या कोकणामध्ये त्यांना येऊन द्यायचं का याबद्दल कोकणातल्या जनतेने खरंच विचार करायला हवा. माझ्या मतदारसंघामध्ये देवगड मधली 2 गावं
अगोदर जी प्रस्तावित रिफायनरी होती त्याच्यामध्ये ती 2 गावं येत होती. आज ही माझ्या तिकडच्या जनतेची मागणी आहे की आमच्या इथे पण रिफायनरी झाली पाहिजे, आमच्या इथे पण रोजगार निर्मिती झाली पाहिजे. मी एक भागाचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे. माझी इच्छा आहे की माझ्या मतदारसंघातली मुलांना दर्जेदार शिक्षण भेटलं पाहिजे, दर्जेदार नोकऱ्या भेटल्या पाहिजे. सगळा पैसा फक्त त्या आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरेंनी कमवायचा का, माझ्या कोकणाच्या तरुण तरुणींनी कमवायचा नाही का, हा प्रश्न मला उद्धवजींना या निमित्ताने विचारायचा आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांना या निमित्ताने मी मनापासून विनंती करेन, कोकणाला लागलेला शाप कोण असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे आहे, त्याचं नाव विनायक राऊत आहे. ही चपट्या पायाची लोक आपल्या कोकणामध्ये येतात, कुठलाही प्रकल्प झाला तर सौदेबाजी करतात, पैसे घेतात, ठोके घेतात आणि त्या प्रकल्पाला बंद पडण्याचं काम करतायत. आता पण ह्यांना ह्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि त्याच्या टोळीला किती पैसे त्यांनी मोजले हे जरा त्यांनी सांगितलं पाहिजे. कुठलंही अर्थकारण झाल्याशिवाय उद्धव ठाकरे एक पण पाऊल पुढचं टाकत नाही असा अनुभव आज महाराष्ट्राला आहे. म्हणून कोकणातल्या सर्व तरुण तरुणीला जनतेला मी आवर्जून सांगेन, आवाहन करेन, विनंती करेन की आपण आज अगर गप्प बसलो, आज अगर आपण समर्थन केलं नाही आणि विरोधाचा आवाज अगर मोठा वाढत गेला आणि उद्या जेव्हा आपल्या घरातला मुलगा मुलगी जेव्हा बेरोजगार तिथे बसला असेल तर आपण त्या मुलाला मुलीला काय उत्तर देणार हा विचार करून आपण रस्त्यावर उतरला पाहिजे. निलेशजींच्या नेतृत्वाखाली आज आम्ही समर्थकांचा मोर्चा किंवा हे झलक का दाखवतोय, जेणेकरून कोकणामध्ये संदेश गेला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये संदेश गेला पाहिजे की आमच्या कोकणाला विकास हवाय, आमच्या मुला मुलींना नोकऱ्या हव्या. आज मीडियाच्या मित्रांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हे जे काय उद्धव ठाकरे जे बोलतायत, विनायक राऊत सारखे लोक जे बोलतायत, तो संजय राऊत नाईक सारखा कार्टा जो बोलतोय त्याच्यामुळे एक वेगळं चित्र बाहेर गेलेलं आहे. लोकांना वाटतं की खरंच मोठ्या प्रमाणामध्ये या भागाला याचा त्या रिफायनरीला विरोध आहे. तुम्ही जगातली कुठलीही रिफायनरी जाऊन पहा, गुजरातची पहा, अन्य कुठल्याही भागातली जाऊन पहा, कुठेही शेतीचं नुकसान झालेलं नाही आणि ही आपली ग्रीन रिफायनरी आहे. तिथे रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये येतील, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय, उद्योग, शाळा, हॉस्पिटल उभे राहतील. हा जो काही विकास तुम्हाला प्रत्येकाला जो अपेक्षित आहे तो या रिफायनरीच्या माध्यमातून येऊ शकतो. हे जे काही स्वार्थी लोक जे आपल्या रत्नागिरी बारसूमध्ये येऊन स्वतःचे धंदे उभे करण्यासाठी येत आहेत, स्वतःचं पोट भरण्यासाठी येत आहेत, ते कोकणाबद्दल विचार करत नाहीयेत. एवढं मी परत आपल्या लोकांना सांगतो. निलेशजी असतील, राणेसाहेब असतील, उदय सामंतजी असतील, आम्ही सगळेजण, फडणवीस साहेब असतील, आम्ही सगळेजण, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आपल्या कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, मुलं इथे आर्थिक सक्षम झाली पाहिजे. म्हणून परत एकदा हा समर्थनाचा मोर्चा इथं फक्त एक झलक होती. निलेशजी पुढची माहिती आपल्याला देतीलच, पण समर्थकांनी पण एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही आज अगर बोललात नाहीत, आज अगर ताकद तुम्ही केली नाहीत, आज अगर एकाची 4 दाखवले नाहीत आणि उद्या अगर विरोधकांची ताकद अगर मोठी दिसली तर उद्या तुम्हाला उत्तर देण्यासाठी पण इथे कोण उभं राहू शकणार नाही. हे पण समर्थकांनी या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. आपण जोपर्यंत आपली ताकद दाखवत नाहीत, इथे ताकद उभी करत नाहीत, तोपर्यंत राज्य सरकारकडे पण संदेश जाणार नाही. आमचे फडणवीस साहेब या प्रकल्पासंदर्भात अतिशय सकारात्मक आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब अतिशय सकारात्मक आहेत. राणे साहेब स्वतः केंद्र सरकारमध्ये आहेत. हे सगळे नेते मंडळींची भूमिका सरळ स्पष्ट आहे की प्रत्येकाला विश्वासात घेऊनच, प्रत्येक विरोधकाला समजूनच आपल्याला हा प्रकल्प इथे करायचा आहे. कोणावरही दडपशाही करायची नाहीये. ही भारतीय जनता पक्ष आणि केंद्र आणि राज्य सरकारची भूमिका आहे. पण ज्या लोकांना इथे विरोधाला विरोधच करायचा आहे, कोकणाचं नशीब नेहमी अंधारातच ठेवायचं आहे, त्या उद्धव ठाकरे आणि विनायक राऊत आणि संजय राऊत आणि त्याच्या टोळीला आपण इथे उभं ठेवता कामा नये. अशी भूमिका तुम्ही सगळ्या जणांनी घ्यावी एवढी विनंती तुम्हाला आजच्या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
दादा एकच हट्टा रिफायनरी घट्ट, एकच हट्टा माझी खासदार आणि आजचं नेतृत्व निलेशजी राणे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बोलावं. यांचं बोलणं झाल्यानंतर आपण तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी सोबत यायचं आहे. मी निलेशजीला विनंती करतो की आजच्या आपल्या या सगळ्या लोकांना संबोधित. खडसवली देवगड वैभववाडीचे धडाडीचे आमदार सन्माननीय नितेश राणे, सन्माननीय प्रमोदजी जठार, सन्माननीय राजनजी केली, सन्माननीय अतुलजी काळसेकर, सन्माननीय संदेश सावंत, उपस्थित इथे विश्वासराव मॅडम आणि उपस्थित इथे सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी. आज आपण इथे कशासाठी जमलो आहोत याची जाणीव करून देण्यासाठी माझ्या अगोदरच्या प्रत्येक वक्त्यांनी त्यांचं मनोगत आपल्या समोर इथे ठेवलंय. रिफायनरी आपल्याला का हवी आहे आणि ती हवी आहे की नाही हा विचार आपण आता कडवटपणे करण्याची आता गरज आहे. मीडियाकडे एकच बाजू चालली आहे महाराष्ट्रामधली आणि महाराष्ट्रभर आणि देशभर फक्त विरोधातच चित्र चाललंय. तर एक दुसरी बाजू पण या समर्थनाची आहे, ती कधीच मीडियामध्ये आली नाही, ती कधीच राज्यासमोर आली नाही, देशासमोर आली नाही. हा पहिला प्रयोग आपण सगळ्या नेत्यांना विचारू. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्याच्यामध्ये राणे साहेब होते, रवींद्र चव्हाण होते, उदय सामंत होते. या सगळ्यांना विचारल्यानंतर आणि सगळ्यांकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर की साहेब एकच बाजू चालली आहे, दुसरी बाजू आपल्याला समर्थकांची दाखवली पाहिजे. म्हणून इथे निलेश राणेचं वगैरे नेतृत्व नाही, जो रिफायनरी समर्थक आहे त्याच्या नेतृत्वाखाली हा सगळा आंदोलनाचा भाग हा उभा राहणार आहे. लक्षात ठेवा, इथे नेतृत्व नाही, अशा विषयाला नेतृत्व लागत नाही आणि मी नेतृत्व करायला काय तेवढा मोठा नाही. मी तुमच्यातला एक आहे. मला असं वाटतं की तिथे रिफायनरी यावी, इथे तरुणांना रोजगार मिळावा, नोकरी धंदे जोडधंदे सगळे इकडे उपलब्ध व्हावे. ज्या मुला मुलींना शेतात जायचं नाही त्यांना काहीतरी ऑप्शन आपण दिलं पाहिजे की शेतात न जाता पारंपरिक गोष्टी न करता जर तुम्हाला नवीन काहीतरी एक दिशा हवी असेल तर दिशा देणारी रिफायनरी आपल्याला इथे उभी करायची आहे आणि त्याच्यासाठी आपण तुम्ही आम्ही सगळे इकडे जमलेलो आहोत. पण सातत्याने जेव्हापासून नाणारला होतो तेव्हाही तेच परिस्थिती होती. बारसूला ज्या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना स्वतःच्या पत्रावर सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना, देशाचे आपले पंतप्रधान, त्यांना पत्र लिहिलं की आम्हाला बारसूला जमीन हवी आहे. नवीन लोक अनेक आहेत म्हणून तुम्हाला माहितीसाठी सांगतो. बारसू प्रकल्प बीजेपीने आणला नाही. बारसू मध्ये कोणी आणला प्रकल्प, कोणी जागा सुचवली तर ती उद्धव ठाकरेच्या पत्रावर सुचवली गेली. हे आपण कोणी विसरून चालणार नाही. पहिलं पत्र जर कोणी दिलं ते उद्धव ठाकरेंनी दिलं की नाणारला नको ना, बारसूला करा. आणि आज तोच माणूस इकडे येऊन आंदोलन करतो. त्याला परवानगी नाकारली ती गोष्ट सोडून द्या. इथे लोकांना पेटवायला आलाय. उद्धव ठाकरेकडे बघून तो पेटवणारा माणूस वाटतो काय? वाटतं का त्याच्याकडे माचीस आहे का तुझ्याकडे माचीस पेटवायला? तुझं सगळं विजलंय, तू काय पेटवणार? तुझ्याकडे आहे कोण पेटवायला? तो इकडचा आमदार चला एक नंबरचा पलटीबाज आमदार आहे. त्याला कोणी आता राजन साळवी म्हणायचं नाही, त्याला पलटीबाज साळवीच म्हणायचं. त्याला कधी आता राजन साळवी म्हणायचं नाही. अगोदर समर्थन केलं, समर्थनाची भाषा बोलली. इथे लोक खुश झाली की चला आमदारांनी कधी बालवाडी उभी केली नाही, आमदारांनी कधी कोणाला दुकान मेरिट लिस्ट मध्ये कोणाला बक्षीस दिलं नाही.
दुसऱ्याच्याच पूजाला जायचं, त्यांचंच खायचं, प्रसाद त्यांचाच खायचा आणि घरी यायचं. यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल पण हे लोकच भरतात की नाही माहित नाही. असा आमदार आपल्याला लावलाय. आणि नंतर पक्षाची भूमिका, अरे तुझा कसला पक्ष, किती वेळा जाऊन तू एकनाथ शिंदे साहेबांना भेटलाय हे आम्हाला नको सांगू. यांची कसली निष्ठा, कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय राजन साळवींनी पलटी मारलं नाही, लक्षात ठेवा. कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय या राजन साळवींनी पलटी मारली नाही. मी अनेक निवडणुका, 3 निवडणुका इथे लढवल्या. प्रत्येक निवडणुकीमध्ये राजन साळवीला पैसे दिले. ते आज तुम्हाला सांगतो, आज सांगण्याचा विषय नाही. म्हणून तो माणूस कधीच प्रामाणिक होऊ शकत नाही, जनतेशी कधीच होऊ शकत नाही, आणि उद्धव ठाकरेंची तर होऊ शकत नाही. तो आम्हाला चॅलेंज देण्याची वार्ता करतो. अहो राजापूरला उभं आहे आम्ही सगळे, कशासाठी, उन्हा तानामध्ये लोक कशासाठी आली. त्या बारसूमध्ये मी जेव्हा गेलो, मला तुम्ही आठवतंय का मला सांगा, राजन साळवी किंवा विनायक राऊत हा आठवडा सोडला की त्या अगोदर पेडणेकर साहेब हे कधी गेले बारसूला मला सांगा. बारसूला जाणारा मी, माझ्याबरोबर जटार साहेब, आम्ही बारसूला गेलो, लोकांच्या विरोधाला सामोरं गेलो, त्यांना समजवलं. लोकांनी सांगितलं नाही ठीक आहे साहेब, तुम्ही या गावामध्ये, आम्ही तुमची बाजू समजून घेऊ. जटार साहेब निघालो का नाही गावातून, लोकांना सांगून निघालो की आम्ही परत येऊ. छत्रपती शिवाजी महाराज की आम्ही नाही घाबरलो. या विनायक राऊत सारखे समर्थन आहे ना, भाऊ कोण दगड मारणार नाही ना, सगळ्या पोलिसांना विचारून नाही आलो. तेव्हा पोलिसही नव्हते, विचारा जटारांना तेव्हा अनेक लोक होती. आम्ही आमचं सैन्य घेऊन गेलो होतो. हातापाया जोडल्या आमच्या माता भगिनींची की कशासाठी विरोध करताय. त्यांना काहीतरी वेगळं भडकवण्यात आलं. अहो एक वेगळं चित्र उभं राहील रिफायनरीचं. एक लहान शहर मोठं होईल, उद्योगधंदे मोठे होतील, जोडधंदे येतील, बाजारपेठेला फायदा होईल, नवीन स्किल अकॅडमी तयार होईल, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, फिटर असे अनेक उद्योगधंदे लागणारे नोकऱ्या तिकडे जाऊन तिकडे उद्योगधंदे किंवा त्यांना नोकऱ्या तिकडे मिळतील. या उद्धव ठाकरेंच्या नादाला नका लावू. अहो त्यांच्या नादाला कोण लागलं नाही म्हणून तर 40 आमदार गेले ना. जर यांच्या नादाला लागून फायदा असता तर पक्ष फुटला असता का. ह्यांच्याकडे आता कोण नाही. अहो उद्धव ठाकरेकडे स्वतःचा पक्ष तरी आहे का, काय म्हणून विरोध करणार. आणि म्हणून मी पत्रकारांना सांगितलं याच्या अगोदर जेव्हा भेटलो, उद्धव ठाकरे आमच्यासाठी किरकोळ माणूस आहे. तो कोकणामध्ये येऊन कोकणाचं भलं कधीच करू शकत नाही. नाणार आलं, नाणारला विरोध केला. जैतापूर आलं, जैतापूरला विरोध केला. अहो एकट्या जैतापूर प्रकल्पामुळे राजन साळवी आमदार झाला, लक्षात ठेवा. माझी सीट गेली, नाही तर विनायक राऊतना कोण ओळखत होतं. जैतापूरच्या भिंत्या उभ्या राहिल्या. आजही त्या सागरी महामार्गाच्या दिशेने जा, तुम्हाला जैतापूरची भिंत उभी राहिलेली दिसेल. विरोधच होता ना, का भिंत्या उभ्या राहिल्या. आपण रोज रासपणे तिकडे जात नाही, पण कधी जाऊन बघा. जैतापूर एक रद्द केलं म्हणतात ना, ते फ्रेंच कंपनीमुळे रद्द झालं, उद्धव ठाकरेंमुळे नाही रद्द झालं. आपण कोणाच्या आरी चाललोय. अहो समर्थक तुम्ही सगळे जर आज बाहेर नाही पडलात तर कोणी येणार नाही. नितेश बरोबर बोलला, कोण येणार नाही. कोणाला गरज आहे, माझा कोण नाही लागणार. नितेशचा, आमच्या कुटुंबातला, काळसेकर, तेलींचा कोण नाही लागणार. आम्ही कधी ठेकेदारी कोकणात केली नाही. आमच्या मनामध्ये एकच होतं, जिंकला तर महाराष्ट्रामध्ये पहिला कोकण जिंकला पाहिजे, आणि म्हणून हे सगळं आम्ही करायचा प्रयत्न करतो. समर्थकांनी मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची आम्ही जाहीर सभा घेणार आहोत. ताकद काय असते ती उद्धव ठाकरेंना तेव्हा दाखवणार आहोत. ही सुरुवात आहे. जसं मी अगोदर सांगितलं की अगोदर समर्थकांची बाजूच जात नव्हती. ती समर्थकांची बाजू केवढी भक्कम आहे ते दाखवण्याचं काम आजपासून सुरू झालंय. जटार साहेब सुरुवातीपासून, नाणार प्रकल्पापासून की एक रिफायनरी इकडे यावी, आपला स्वतःचा जीवातले महिन्यातले 15 दिवस ह्या परिसरामध्ये कशी रिफायनरी इथे डेव्हलप होईल याच्यासाठी सातत्याने दिल्ली ते रिफायनरी बारसू हे सातत्याने मेहनत करत असतात. आपण या मातीसाठी काहीतरी देणं लागतो. आपण समजून घ्या. शिंदे सेनेचे पण अनेक लोक शिवसेनेच्या इकडे आले असतील.
मी उदय सामंतांनाही सांगितलं, अहो सामंत साहेब, आपल्याला समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर आपण वागलंही तसंच पाहिजे. पोलीस प्रशासन अनेक तुकडे आले आहेत, कोण साताऱ्यातून आलंय, कुठून बाहेरच्या तुकडे आलंय, कोण सांगलीतून आलंय. बिचारे पोलीस कसे ड्युटी करतायत, त्यांनाही ऊन लागतं, त्यांनाही भूक लागते. आपण जर राजकीय इच्छाशक्ती दाखवली नाही, बिचारे पोलीस कोणासाठी ड्युटी करतायत. हे बाहेरची लोक आलेली आहेत, लक्षात ठेवा. रिफायनरीचा विरोध हा ग्रामस्थांचा नाहीये. आठवडाभर बोरवेलचं काम सुरू आहे, सॉइल टेस्टिंगचं काम संपलेलं आहे. आठवडाभर प्रशासन आणि ग्रामस्थ भेटतायत, का विरोध होत नाही? हे बाहेरची जी लोक आली आहेत, ज्यांचा प्रकल्पाशी काही घेणं देणं नाही, ती लोक त्या प्रकल्पाला विरोध करतायत. त्यांचा विरोधाचा एजेंडा काय? मी जेव्हा सांगितलं, मला जी माहिती मिळाली, जिलेटिन स्टिक्स कुठल्या तरी बाहेरच्या माणसांकडून एक वेगळ्या एनजीओच्या मार्फत, एका वेगळ्या टीमच्या मार्फत रत्नागिरीमध्ये आणि बारसूमध्ये घुसवल्या जात आहेत. तेव्हा हेही स्पष्ट केलं होतं, त्याच्याशी उद्धव ठाकरेंशी काय घेणं देणं नाही. हे थर्ड पार्टी कोणतरी करतंय, काहीतरी ते घडावं. एक घटना अशी घडली, प्रकल्प रद्द होईल म्हणून अशी एक घटना घडवण्यासाठी, कोकणामध्ये काहीतरी घडवण्यासाठी हे सगळे प्रकार इकडे सुरू केले. मी सांगितलं, पोलिसांना सांगितलं, गृहमंत्र्यांना सांगितलं, तर आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा बोका खासदार काय म्हणतो की माझा तपास झाला पाहिजे. अरे कर ना तपास, मला ताब्यात घेतलं पाहिजे. आम्हाला राणे म्हणतात, असं नाही ताब्यात कोणाला घेता येईल, आम्हाला असं ताब्यात नाही घेता येईल. संघर्षातून मोठी झालेलो आम्ही लोक आहोत आणि आम्हाला एवढाच हेतू होता की माझ्या ग्रामस्थांचा जीव वाचला पाहिजे. माझे ग्रामस्थ उन्हात आणत बसलेत, जर काही चुकीचं घडलं आणि बाहेरच्या लोकांकडून घडलं तर माझ्या लोकांचे जीव का जावेत. पण ते कदाचित विनायक राऊतला आवडलं नाही. विनायक राऊतला हवंच होतं की ते कोणाचे तरी जीव गेले पाहिजे, वातावरण चिघळलं पाहिजे, कोणाचा तरी रक्त पडलं पाहिजे, रक्तपात झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर हा प्रकल्प रद्द होईल. काही करायची गरजच पडणार नाही. म्हणून आपल्याला समर्थकांना हात जोडून मी विनंती करतो, उद्धव ठाकरे पर्यटनासाठी आले, इथून पुढे ते महाडला जातील, एक पक्षप्रवेश घेतील, त्यांना आपल्या कोकणाची काही घेणं देणं नाही. तो एसी मध्ये फिरणारा माणूस आहे. परवा त्याचा मुलाचा व्हिडिओ आला, तेजस ठाकरेचा, बघितला का नाही? अहो, त्यांनी 80,000ची फक्त दारू पिली आहे एका रात्रीत, बिल छापलंय. अहो, अशी टाकी लोक इकडे येऊन तुम्हाला काय पाणी पाजणार का? एका रात्रीचं बिल 80,000. किती लोकांचे पगार आहेत? किती? 97. तेव्हा का 97, 17,000 वाढवले आमदारांनी. पुरावे सकट आहे, आम्ही कधी हवेत बोलत नाही. 97,000ची दारू पिणारा ज्याचा पोर आहे तो तुम्हाला येऊन काय देणार? काय पेटवणार? तो त्याचीच माचीस जळलेली आहे, तो काय दुसऱ्याला माचीस देणार? अहो, हे दारू पिणारे बेवडे, चर्सी, कोण मर्डर केस मध्ये पोरींची मर्डर करणारे, हे यांचं कुटुंब. हा, हे आपल्याला कोकणाला न्याय देणार? हे सांगणार की रिफायनरी यावी की नाही? अरे मग पत्र तूच दिलं, तेव्हा काय मुलगा आहे, मुलांनी सही केली का घेऊन? कोणी सही केली? शुद्धीत होताच ना, मुख्यमंत्री होता, शुद्धीत होताच ना. सही करताना वाटलं नाही की उद्या जर मी मुख्यमंत्री नसेल आणि हा प्रकल्प येणारच आहे, तेव्हा मी काय उत्तर द्यायचं लोकांना? पण निर्लज्जपणे उद्धव ठाकरे कोकणात आले, हेलिकॉप्टरने आले. लक्षात घ्या, गाडीने नाही, हेलिकॉप्टरने आले. आपल्यातले किती लोक हेलिकॉप्टर मध्ये बसलेलो? मी बसलोय, मी खोटं नाही बोललो. किती लोक आलेत हेलिकॉप्टरने? आपण हा हेलिकॉप्टर मध्ये फिरून तुमची आमची सेवा करणार, तुमचे आमचे प्रश्न समजून घेणार. हा कोमट पाणी पिणार, 2.5 वर्ष कोमट पाणीमध्ये ठेवलं आपल्याला. जीव जायची परिस्थिती आली होती महाराष्ट्राची. महाराष्ट्राचा गळा ज्यांनी दाबला, आता तुम्ही सगळे कोकणाचा गळा दाबण्यासाठी त्यांना इकडे प्रोत्साहन देणार आहे का? ही दाखवण्याची वेळ आली, लक्षात ठेवा. आता घरीच बसून माझं समर्थन, तू घरीच बस, नको तुझं समर्थन. तू बाहेर उतरलास, आमच्यासारखा मैदानात आलास तर तुझ्या समर्थनाची किंमत आहे. घरी बसून आम्हाला समर्थनाची गरज नाही. आता काहीतरी करण्याची वेळ आहे. मी अनेक समर्थकांबरोबर बसतो, त्यांना सांगतो हे आपल्या पिढीसाठी नाहीये साहेब, हे आपल्या पिढीसाठी नाहीये, येणाऱ्या पिढीसाठी. त्यांना काहीतरी आपण देऊ. कोकणामध्ये पारंपरिक निसर्गावर अवलंबून आपण आहोत. किती वर्ष आपण निसर्गावर अवलंबून राहणार आहोत? हा विनायक राऊत सारखा माणूस आज 9 वर्ष खासदारकीला झाली, एक बालवाडी नाही उभा करू शकला.
एक बालवाडी नाही उभा करू शकला. अशा माणसांकडे आपण देणार आहोत. अहो पाचालचा आणि तो भाग ओसाड पडलाय. घराची घरं लोक लॉक लावून सोडून गेली. बिचारे आमचे लिंगायत आले असतील, गेले आहेत की नाही. अख्खा पाचालचा तो परिसर ओसाड पडलाय. लोक टाळं लावून घेऊन म्हणजे निघून गेली सामान घेऊन. त्या घरामध्ये आता कोण नाही. त्यांना घरात परत कसं आणायचं. त्या मुलांना काय सांगायचं, तू काय येशील कोकणामध्ये, काय आहे काय कोकणामध्ये, हे सांगण्यासाठी काहीतरी आपल्याकडे लागेल. प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या लोकांनी विरोध केला. प्रत्येक गोष्टीमध्ये यांनी आडवं नेलं. आणि आज आपल्याला फक्त घुसमटात ठेवलं कोकणाला. हा उद्धव ठाकरे आलाय ना, हा कोकणाचा गळा दाबायसाठी आलाय, लक्षात ठेवा. आपण तेवढीच श्वास घेतोय जेवढा उद्धव ठाकरेची शिवसेना आपल्याला श्वास घेऊ देते. 25 वर्ष 2 पिढ्या फुकट घालवल्या. जर छत्रपती शिवाजी महाराज आज असते ना तर टकमक पॉइंटवरून पहिला उद्धव ठाकरेला ढकलला असता. शपथ सांगतो तुम्हाला. महाराजांच्या नावावर नाव घ्यायची लायकी नाही यांची. अहो एक नोकरी नाही देऊ शकला उद्धव ठाकरे कोकणामध्ये येऊन. आणि सांगतो प्रकल्प रद्द करा म्हणून मोठ्या संख्येने उद्या बाहेर पडा. उद्या राणे साहेब इकडे येतील, फडणवीस साहेब येतील, सगळे नेते मंडळी आम्ही सगळ्यांना घेऊन येऊ की बघा परिस्थिती ते काय. लोकांचं समर्थन मोठ्या प्रमाणात आहे. लोकांना उद्योगधंदे पाहिजे. अहो आपण 21व्या शतकात राहतो. आज मोबाईलमुळे जग जवळ आलंय. आपण 21व्या शतकामध्ये बघा बाहेरची शहरं कशी दिसतात आणि आपण कसं शहरात राहतो. ह्याचं कुठेतरी मोजमाप झालं पाहिजे. आपण असे गप्प बसू नका. आज गप्प बसलात परत 2 पिढ्या फुकट जातील आणि मग डोक्याला हात लावून उपयोग राहणार नाही की तेव्हा बाजू घ्यायला पाहिजे होती. तेव्हा आपण या शेवड्यांची बाजू घेतली आणि आज जेव्हा सगळं गेलं. अहो आंबा हा जामनगरला गेला. आपलाच आंबा बी घेतली जामनगरला नेली. जामनगरचा आंबा आज एक्सपोर्ट होतो आणि ह्यांच्या आंब्याला त्रास होतो. मला एक पुरावा असा दाखवा जिथे कोकणाच्या आंब्याला फरक पडेल. परवा पण मीटिंग मध्ये आमचे जे तज्ञ आले होते. अहो जामनगरला बाजूला 23 मेट्रिक टनची रिफायनरी आहे. 23 मेट्रिक टन. लहान रिफायनरी नाहीये. आज देशातली सर्वात मोठी रिफायनरी जामनगरला आहे. आपलाच कोकणातला बी आंब्याची बी तिकडे नेली, तिकडे आंबा लावला, तिकडचा आंबा एक्सपोर्ट झाला. तिकडे कसा आंबा होतो हिरवडकर साहेब, कसा आंबा होतो तिकडचा. हे सगळा ढोंग आहे. बाहेरच्या लोकांनी तयार केलेले हे सगळे दावे आहेत. हे दावे एकही कोण खोडून काढून आपला दावा एकही खोडून काढू शकत नाही. हे फक्त भावनिक करणार की समाजाला, विशिष्ट समाजाला अटक करतायत. अहो कशाला अटक करतील. इकडचा प्रत्येक समाज आमचा आहे. अहो माती आमची आहे. या मातीचं आम्ही काहीतरी देणं लागतो. समाजामध्ये तुम्ही भांडण लावा. आम्ही या मातीसाठी झगडतो, लक्षात ठेवा. आणि मरेपर्यंत या मातीसाठी झगडलं पाहिजे. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. ही पहिली हाक होती. आम्ही काही नेते नाही, आम्ही तुमच्यातलेच एक. ही पहिली हाक होती उद्धव ठाकरेंना चॅलेंज करण्यासाठी की तुम्ही जर माती भडकवण्यासाठी इथे आला तर आम्ही माती शांत करण्यासाठी इथे आलो. आम्हाला प्रकल्प उभा करायचा आहे. तुम्हाला रद्द करण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही, पण उभा करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. ही दाखवण्यासाठी आज ही पहिली सुरुवात मोठ्या संख्येने जेव्हा जेव्हा पक्ष हात मारेल, कोण गाडीचा खर्च देतोय का, कोण डिझेल बघतोय का, कोण नाश्ता देतोय का, हे सगळं गेलं तेल लावत. उद्या रिफायनरी आली, आपली पोरं मोठी झाली, ती मर्सिडीज मध्ये फिरायला लागली, BMW मध्ये फिरायला लागली. ती सांगतील की तेव्हा तुम्ही उन्हाताना तुमचा घाम गाळला म्हणून आज आम्ही मर्सिडीज आणि BMW मध्ये फिरतोय. हे कोणी विसरू नका. आणि म्हणून असा एक चित्र उभं करा की विरोधक असतील 2,500-3,000 हजार. आम्ही जर मोठ्या संख्येने बाहेर निघालो तर चक्का जाम करू, हायवे बंद करू. आमचा कोणाशीही संघर्ष करायचा नाही. पोलीस आमचेच आहेत. मी SP साहेबांना सांगितलं, SP साहेब तुम्ही आमचे आहात, पोलीस प्रशासन आमचं आहे. आम्हालाही दिसतंय आमची मुलं साताऱ्यातून इथून तिथून त्या पटांगणावर बसली आहेत, त्या रानातानात बसली आहेत. आम्ही नाही त्यांना त्रास देणार. विकेचे त्यांना मिळतंय तरी जेवण हे माहित नाही. ते बिचारे उन्हातानात बसले. पोलीस आमचे आहेत. आम्ही नाही कोणाला त्रास देणार. पण आम्हाला जर उद्धव ठाकरे सारखे लुक्के लोक, समाजामध्ये संपलेले लोक, समाजामध्ये पक्ष नसलेली लोक, नेतृत्व नसलेली लोक जर आम्हाला चॅलेंज करत असतील तर आम्हाला मैदानात उतरावं लागेल. आज जरी संख्येने कमी असलो, दिसलो तरी 48 तासामध्ये केलेली तयारी आहे. येणाऱ्या आमच्या नेत्यांसाठी जो दिवस आम्ही जाहीर करू, मोठ्या प्रमाणामध्ये जे चित्र तुम्ही बघाल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे चित्र जाईल त्याची सुरुवात आज करण्यासाठी आज तुम्हाला इथे सगळ्यांना बोलवलं होतं. तुम्ही सगळे इकडे आलात. जेव्हा जेव्हा पक्ष हात मारेल किंवा जेव्हा जेव्हा रिफायनरी हात मारेल
आपल्याला सगळ्यांना इकडे जमायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आपण इथून ते तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत. तुम्ही सगळे, आम्ही पुढे जाणार, तुम्ही आमच्या मागून यायचंय. आपण फक्त निवेदन द्यायचंय, कुठल्याही पोलीस प्रशासनाला त्रास द्यायचा नाही. पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो, पत्रकारांचेही आभार व्यक्त करतो. तुम्ही उन्हातानामध्ये आमची बाजू ऐकून घेण्यासाठी, इथे आमचं समर्थन ऐकून घेण्यासाठी इथे आलात. आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.